चांगला फटका खेळला गेला 4 धावांसाठी. वैशाखने देखील स्वतःचं खातं उघडलं गेले 4 धावेने. संघाची धावसंख्या इथे वाढताना दिसते 9 धावा. कारण धावांचा विचार केला तर मराठी 4 षटकांमध्ये 57 धावांचं उद्दिष्ट ठेवलं गेलंय. गणेश कृपा उद्योग समूह संघासमोर आणि निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसेल येते. पुन्हा एकदा सामना करेल शॉर्ट पिच लाईन चेंडू हाताळले जातात शुभम याच्याकडून, परंतु त्याचा फायदा घेता येत नाही फलंदाजांना. इथे मात्र 2 धावांसाठी डिक्लेअर स्वरूपामध्ये येताना दिसतील. या 2 धावांनी संघाची धावसंख्या त्या दुहेरी आकड्यामध्ये जाताना दिसेल 11 धावा. कारण षटकांचा विचार केला तर 15ची सरासरी इथे राखावी लागणार आहे गणेश कृपा उद्योग समूह संघाला. कारण इथे मात्र पुन्हा एकदा चांगला फटका खेळला गेला, खराब क्षेत्ररक्षण केलं जातंय. उमेश माने यांच्याकडून 4 धावांसाठी चेंडू जाताना दिसेल. पहिल्या षटकातील अजूनही काही चेंडू शिल्लक असतील. इथे मात्र आतापर्यंत धावा जमा केल्या 15 धावा. कारण सरासरी राखणं गरजेचं असेल. आतापर्यंत धावा जमा केल्यात 15 आणि चांगला चेंडू खेळला गेला होता, परंतु तसं चांगलं क्षेत्ररक्षण देखील केलं जातं या चेंडूवरती. पहिल्या षटकाखेरीज संघाची धावसंख्या होताना दिसेल. पंधरा धावा पहिल्या षटकाखेरीज. कारण चांगली फलंदाजी केली गेली पहिल्या षटकाचा विचार केला तर. कारण या मैदानाचा विचार केला तर शुभमने मैदानावरती थांबणं गरजेचं होतं. पहिल्या षटकामध्ये पहिल्या चेंडूवरती 4 धावा जमा केल्या होत्या. त्यानंतर मात्र दुसऱ्या चेंडूवरती हिट विकेट बाद होताना दिसला शुभम साळवी आणि माघारी जाताना दिसला. आता मात्र पूर्ण मदार असेल सूरज भोते संघनायक याच्या खांद्यावरती. कारण या षटकाचा विचार केला तर गोल्डन षटक असेल, म्हणजेच धावा ज्या जमा केल्या जातील ते डबल स्वरूपामध्ये येताना दिसतील. कारण धावांचा गतीचा विचार केला तर 4 षटकाखेरीज 56 धावा जमा केल्या गेल्या गणेश कृपा इलेक्ट्रिकल संघाकडून. आणि गणेश कृपा उद्योग समूह संघ इथे 57 धावांचं आव्हान घेऊन मैदानामध्ये उतरताना दिसलाय. कारण हा सामना करो किंवा मरो स्थितीमध्ये असेल गणेश कृपा उद्योग समूह संघाला. कारण हा सामना जर का विजयी झाले तर नक्कीच श्रीजा LIC शिरगाव संघाला देखील कमबॅक करताना दिसेल या मैदानामध्ये. आणि इथे मात्र पहिलाच गोल्डन षटकातील चेंडू निर्धाव जाताना दिसतोय. मयूरच्या गोलंदाजीवरती फटका कुठेतरी चुकताना दिसला. गोल्डन षटक असेल. इथे मात्र चांगला फटका खेळला गेला सूरजच्या बॅट मधून. 4+4 अशा 8 धावा या चेंडूवरती होताना दिसल्या. या 8 धाव्याने संघाची धावसंख्या 23 या धावसंख्येवरती जाताना दिसेल. पुन्हा एकदा सामना करे मयूरच्या गोलंदाजीवरती. कारण ह्या षटकाचा तिथे फायदा घेणं गरजेचं असेल गणेश कृपा उद्योग समूह संघाला. इथे मात्र बॅटची कट घेऊन जाताना दिसेल आणि एक धाव अशा 2 धावा घेतल्या जातात या चेंडूवरती. या 2 धाव्याने संघाची धावसंख्या होताना दिसेल 25 धावा. 1-25. पुन्हा एकदा सामना करेल सूरज मयूरच्या गोलंदाजीवरती. कारण दोन्ही खेळाडूंचा विचार केला तर एक ऑल भगवतीनगर संघाकडून खेळताना दिसेल सूरज भुते आणि निमित्त असेल नक्कीच MPLचं नक्की गणेश कृपा उद्योग समूहाकडून खेळताना दिसतोय. आणि एका बाजूला असेल मयूर पाटील गोपाळकृष्ण मालगुण संघाचा खेळाडू. ते मात्र चांगली फटकेबाजी केली जाते. इथे मात्र पुन्हा एकदा चांगला फटका खेळला होता, परंतु चेंडू फसला जातो. इथे चेंडू होतो निर्धाव स्वरूपाचा. गोल्डन षटकातील अजूनही काही चेंडू शिल्लक असतील. धावसंख्या मात्र कायम असेल इथे 27 धावा. पुन्हा एकदा कशा प्रकारे सामोरं राहतोय बघायचं आहे. या चेंडूवरती ते मोठा फटका येणं गरजेचं असेल. चेंडू होतोय निर्धाव स्वरूपाचा. 2 षटकाखेरीज संघाची धावसंख्या होताना दिसेल 1-27 धावा. चला थँक्यू टीजे. जाऊया मैदानाच्या दिशेने. जास्त टीम मीटिंग घ्यायची नाहीये, कारण आपण मैदानामध्ये उतरतानाच अगोदरच उशीर केला होता. 12 चेंडू 30 धावांची गरज असेल विजयासाठी गणेश कृपा उद्योग समूहाला. 12 चेंडू 30 धावा. वैयक्तिक पहिलं संघाकडून 3रं षटक घेऊन येताना दिसेल ते संदेश माने. कशा प्रकारे सामोरं जातोय बघायचं आहे. कारण धावांची गती विचारात घेतली तर 12 चेंडू 30 धावांची गरज असेल विजयासाठी. म्हणजेच प्रत्येक षटकामागे 15 धावा जमा कराव्या लागतील. म्हणजेच 4 चौकार ठोकावे लागणार आहेत प्रत्येक षटकामागे.
मात्र अतिरिक्त चेंडू हाताळला जातोय संदेश भाणे याच्याकडून. पुन्हा एकदा सामना करेल वैशांग. वैशांगला इथे नक्कीच या षटकामध्ये 4 चौकार ठोकावे लागणार आहेत आणि इथे मात्र धावबाद होताना दिसेल वैशांग पहिल्या चेंडूवरती. देवा जाव्या मैदानाच्या दिशेने पुन्हा एकदा वैशांगच्या गोल बाद झाल्यानंतर देव येथे येताना दिसतोय आणि इथे मात्र फुलटॉस चेंडूचा पुरेपूर फायदा उचलला जातोय. इथे मात्र पंच पॅनल काहीतरी विचार करताना दिसतील. पंच पॅनल डिसिजन द्यायचा आहे आपला, काय असेल तो. वॉर्निंग दिलेली असेल. बरोबर. चार धावा या चेंडूवरती. नक्कीच पंचांकडून या गोलंदाजाला वॉर्निंग दिली गेली कारण हायटेड चेंडू वापरला जातो या खेळपट्टीवरती. 4 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसले ते. इथे मात्र धावबाद होताना दिसेल. इथे मात्र धावबाद होताना दिसेल परत. देवा धावसंख्या कायम असेल 32 धावा. आणि आता मात्र देवाची जागा घेण्यासाठी जाताना दिसेल दया मोडक. नॉनस्ट्राईकच्या दिशेने जाताना दिसेल कारण इथे मात्र सूरजला स्ट्राईक वरती येणं गरजेचं होतं कारण षटकाचा विचार केला तर या षटकामागे 4 चौकार ठोकावे अजून लागणार आहेत. इथे मात्र वाईट चेंडू असेल. अतिरिक्त चेंडू हाताळला जातोय संदेश याच्याकडून. एका धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 33 धावा. पुन्हा एकदा सामना करेल पुन्हा एकदा सामना करेल संदेशच्या गोलंदाजीवरती सूरज. 9 चेंडू पसला 4 धावा, एकूण 5 धावा. या चेंडूवरती पंचांचा निर्णय अंतिम असेल. एकूण 4 अशा 5 धावा दिल्या जातात. धावसंख्या होताना दिसेल 38 धावा. पुन्हा एकदा सामना करेल संदेशच्या गोलंदाजीवरती दोन धावा. धावसंख्याला 40 धावा. अजून देखील येणाऱ्या चेंडूंवरती 17 धावांची गरज असेल विजयासाठी. इथे मात्र 4 धावा येताना दिसत. उमेश याच्याकडून गचा क्षेत्ररक्षण केलं जात आहे. या 4 धावेने संघाची धावसंख्या इथे वाढताना दिसेल 44 धावा. आता मात्र गणित येऊन ठेपलंय. 6 चेंडू 13 धावांची गरज विजयासाठी. 6 चेंडू 13 धावा. चला टीम मीटिंग घ्यायची नाही जास्त. जय गणेश इलेक्ट्रिकल कारण आपण अगोदरच सामन्याला उशीर केलाय. इथे मात्र 6 चेंडू 13 धावांची गरज असेल आणि गोलंदाजीसाठी ते वापरताना दिसेल उमेश माने कारण उमेश माने याने या मैदानावरती नक्कीच होम ग्राउंड असेल परंतु आतापर्यंत गोलंदाजी केली नाहीये.
9 चेंडू प्लस 1 धाव अशा 2 धावा. इथे धावसंख्या झाली 45 धावा. 46 धावा. 9 प्लस 1 धाव अशा 2 धावा. आता मात्र गणित येऊन ठेपलंय 6 चेंडू 11 धावांची गरज. कारण गणेश कृपा उद्योग समूहाला हा सामना जिंकणं गरजेचं आहे. कारण गणेश कृपा उद्योग समूह जर का इथे विजयापर्यंत पोहोचताना दिसला आणि इथे मात्र 9 चेंडू आणि 1 धाव अशा 2 धावा. कारण मी अगोदरच म्हटलं होतं कारण हा गोलंदाज नक्कीच आपल्याला विजयापर्यंत नक्कीच नेणार नाही. पराजयाच्या शाळेमध्ये 100% घेऊन जाणार. कारण गोलंदाजी चांगली केली जाते. उमेश माने असतील त्यानंतर चांगले चांगले गोलंदाज आहेत आपल्या चंडिका मानेवाडीच्या टीम मध्ये. चांगली गोलंदाजी केली जाते मित्रांनो यांच्याकडून आणि ही गोलंदाजी आपण लक्षामध्ये घेणं गरजेचं आहे. कारण चांगले 2 चेंडू हाताळले गेले. 13 धावा हव्या असताना देखील 2 चेंडू चांगले टाकले गेले. कारण आपण नक्कीच डाव्या बाजूला स्टिक लावली गेले, उजव्या बाजूला लावायची होती. चांगले चेंडू हाताळले गेले आणि गणित देऊन ठेपले. आता 6 चेंडू 9 धावांची गरज. आणि आता मात्र पुन्हा एकदा चंडिका मानेवाडी संघाकडून खेळणारे सचिनजी सांडे मेहताना दिसत आहेत गोलंदाजीसाठी. बघूया कशी गोलंदाजी केली जाते. यांच्याकडून देखील स्वतःचं होम ग्राउंड असेल, इथे त्यांच्याकडून देखील अपेक्षा असेल. 9 चेंडू प्लस 4 अशा 5 धावा विजयासाठी गणित देऊन ठेपलंय. 6 चेंडू 4 धावा. नक्कीच 13 धावा हव्या असताना देखील खराब गोलंदाजी केली जाते. ते गणेश कृपा जय गणेश इलेक्ट्रिकल संघाकडून खराब गोलंदाजी केली गेली आणि आता मात्र गणित देऊन ठेपलंय. 6 चेंडू 4 धावांची गरज. 9 धावा बोनस स्वरूपामध्ये देण्यात आल्या जय गणेश इलेक्ट्रिकल संघाकडून. पुन्हा एकदा 9 चेंडू. इथे फायदा उठवू शकत नाही सूरज. नक्कीच या चेंडूवरती सामना संपवणं गरजेचं होतं. परंतु आता गणित देऊन ठेपलंय. 6 चेंडू 3 धावांची गरज. नक्कीच संदेश माने यांचे शब्द कुठेतरी खोटे ठरताना दिसत आहेत. कारण काल परवाच्या रजनीमध्ये सांगितलं गेलं होतं की आम्ही 4 सामने जिंकणार आणि स्पर्धेमध्ये अव्वल दर्जाची कामगिरी करणार. परंतु आपल्याकडे चौथा गोलंदाजच नाहीये हे आपण लक्षामध्ये घ्यायचं. आणि नक्की 3 षटकामध्ये इथे सामना विजय केला गेलाय गणेश उद्योग समूह संघाने. लगेचच यायचंय जयंबे मालगुण आणि रुद्र स्पोर्ट नाणेफेक करून घ्यायचं पंच पॅनल. चला पंच पॅनल टॉस करून घ्या. जयंबे मालगुण वर्सेस रुद्रा स्पोर्ट. ह्या सामन्यामध्ये देखील मित्रांनो रंगत येताना दिसेल. कारण इथे जर का जयंबे मालगुण संघ रुद्रा स्पोर्ट्स संघाला पराजित करताना दिसला तर मात्र जय भैरी भुतेवाडी संघ या स्पर्धेमध्ये कमबॅक करताना दिसतील. कारण आपण मित्रांनो हे सामने जसे थांबवले गेलेत. रुद्रा स्पोर्ट्स संघ नायक चला नाणेफेकीसाठी मैदानामध्ये लगेचच. त्यानंतर संघनायक आपली प्लेइंग लिस्ट द्यायची इथे. रुद्रा स्पोर्ट त्यानंतर जयंबे प्लेइंग लिस्ट द्यायची आपली. मयुरेश देवरुखकर स्कोरर. प्लेइंग लिस्ट द्यायची दोन्ही संघांनी लगेचच आपली. हॅलो
चला जाऊया मैदानाच्या दिशेने. चला जाऊया. जयंबे मालगुण संघाकडून स्ट्राईकला असेल वीरेंद्र, नॉन स्ट्राईकला शैलेश. वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिलं षटक घेऊन येताना दिसेल इथे रुद्र स्पोर्ट्स संघाकडून कृष्णा मालप. कशा प्रकारे सामोरं राहतो बघायचा. पहिला चेंडू हाताळला गेला, शॉर्ट पिचला चेंडू टाकला गेला 4 धावांसाठी. जाऊया समृद्धीच्या दिशेने. पहिला चेंडू होता दर्जेदार फटका, तिथे लाजवाब मिळवला गेला 4 धावा. हकुटप्प्याचा बॉल यावी चालला असेल चेंडू पुन्हा एकदा आउट ऑफ द पार येतो इथे चौकार. जय अंबे हा संघ जर इथे सामन्यामध्ये जर रंगत आणू शकला तर नक्कीच जयभैरी भूतवाडी संघ हा कुठेतरी एक खुशीची लहर त्यांच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला भेटणार आहे. पण जय अंबेला असा कारनामा करणं गरजेचं आहे. पहिल्या सामन्यात जर विचार करायला गेला तर जय गणेश इलेक्ट्रिकल संघ पराजित झालाय, त्यामुळे संधी मिळाली गेली आहे श्रीजा या संघासाठी. त्यानंतर त्या चेंडूवरती विकेटचं पतन इथे घडलंय. कहाणीमध्ये ट्विस्ट धक्का क्रमांक पहिला. विनायक उर्फ बाबू नवीन बॅटर क्रीडांगणच्या दिशेने इथे दाखल केला जातोय. कशा प्रकारचा खेळ आता तो क्रीडांगणामध्ये करणार आपल्या खेळासाठी आपल्या संघासाठी. त्यावेळी टाकलेला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने थोडासा रूम दिला गेला होता. चेंडू 2 धावांसाठी. नव्या सामन्याच्या दिशेने धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 10 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुणे तयार मीडियम पेसर या खेळला फटका बाबूच्या बॅट मधून निघाला असेल. अजून एक एमपीएल चा चौकार. बाबूची शांत गतीची फलंदाजी आहे. टप्प्यात कार्यक्रम योग्य तो नियोजन आणि त्यानंतर केलेली रचना अतिशय सुंदर इथे असेल. धावसंख्या स्कोर कार्ड वरती इथे पोहोचली असेल तब्बल 14 या धावसंख्येवरती. पुणे तयार मीडियम पेसर कशा प्रकारे गोलंदाजी करेल रुद्र स्पोर्ट्स संघ हा सामना जिंकून कुठेतरी टॉपला जाण्याचा प्रयत्न इथे केला जाईल का. याही वेळी देखील रूम दिला गेला होता. चेंडू यावेळी पुन्हा चाललाय 1 टक्क्यावर मध्ये 2 धावांसाठी. षटक संपते 2 षटकांचा खेळ संपतो. धावसंख्या 16. 1 षटकाचा खेळ संपतो. धावसंख्या 16.
डाव्या सामन्याच्या दिशेने सुमित कुळे अंडरम क्रिकेट मधील एक या पंचकोशीमधील एक नामवंत नाव म्हणून ज्याला ओळखला जातो तो सुमित यावेळी सज्ज झाला असेल. पहिला चेंडू सुमितचा यावेळी पंचांचा बॅट बॉलचा इशारा इथे ठरला जातोय. अतिरिक्त चेंडू आणि आपल्या गोलंदाजीला केलेली सुरुवात कुठेतरी थोडीशी घातक इथे ठरत चालली असेल. नंतर त्या चेंडूवरती यावेळी क्षेत्ररक्षक चुकला मुकला. गोल्डन धावा इथे मिळत आहेत. गोल्डन धाबा इथे वसूल केल्या गेल्या. सिल्वर चेंडू मैदानात फेकला गेला तिथे गोल्डन धाबा वसूल केल्या जात आहेत. 8 धाबा मिळतील या चेंडूवरती टोटल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 8च्या मध्ये झटपट बदलत चालली असेल. नंतरचा चेंडू डॉट बॉलचा इशारा देतो. गोल्डन शतक इथे सध्या चालू आहे. 1 मिनिट पंच. धावसंख्या 26 सॉरी 26. नंतर त्या चेंडूवरती हलक्यात खेळला फटका. 2 धाब्यासाठी इथे चालला असेल चेंडू. 2+2 मिळतील इथे टोटल 4 धाबा. तर 4 धाबा इथे मिळतील आणि 4च्या मध्ये धावसंख्या 30 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. धावसंख्या 30. पुढे त्यार मीडियम पेसर यावेळी टाकलेला लो फुल टॉस चेंडू. पुन्हा एकदा चेंडू चालला असेल 4 या धावसंख्येसाठी. 4+4 टोटल मिळतील या चेंडूवरती. 8 धावा वसूल केल्या जात आहेत. त्या 8च्या मध्ये ते धावसंख्या झटपट बदलत चालली असेल. जय अंबे संघ थोडासा उशिराने का होईना पण सुधारणा केली जाते. धावसंख्या 38 या धावसंख्येवरती असेल. अजून या षटकातील उर्वरित 2 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. या 2 चेंडूवरती महत्वाच्या धाबा कारण गोल्डन शतक आहे तितक्या बनवणारा
35. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे येतोय पुन्हा एकदा डॉट बॉल. गोल्डन शतकामागे धाबा बनवल्या तर जरूर गेल्या होत्या पण तितक्या मायनस देखील केल्या गेल्यात. दबाई सामन्याच्या दिशेने यावेळी टाकला पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा बॉल मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न तिथे सफलपूर्वक ठरेल. येतोय अजून डॉट बॉल. डॉट बॉल खूप महत्वाचं इथे ठरणार आहे. फिरकी रोल करण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. चेंडू पंचांचा वाईट बॉलचा इशारा दिला जाईल. +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती इथे मिळत आहेत. 2 धावा वसूल केल्या जाणार आहेत. त्यानंतर टाकलेला चेंडू डॉट बॉल इशारा इथे दिला जातोय. कोणत्याही प्रकारची चूक इथे करायची नाहीये कारण चूक इथे ठरणार महाचूक. नंतर त्या चेंडूवरती बिगिट करण्याचा प्रयत्न चेंडू फिंगरी आणि भिंगरी खेत क्रीडांगणामध्ये थांबला. धावसंख्या 37 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. अखूड टप्प्याचा बॉल मोठा खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. निर्धाव चेंडू येतोय. कोणत्या प्रकारची धाब इथे दिली जात नाहीये. धावसंख्या तिथेच अडून राहिली असेल 37 अंकांवरती. पुढे त्यावर मीडियम पेसर पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच का अरंड विकेटने केलेला चेंडू या राजबाब होता. खडक हवाई सफर हेवन देवन येतोय चौकार. या देवन चौकारच्या मध्ये धावसंख्या 41 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. नीट बॅटर सिद्धेश क्रीडागडीच्या दिशेने दाखल झाले असेल. शेवटचे शतक घेऊन गोलंदाजी मार्क करून इथे दाखल केला जातोय. बॉलर नेम सागर. सागर गोलंदाजी मार्क करून इथे दाखल झाला असेल. विवर रचला गेला. टीम मीटिंग चर्चा सहमत केली जाते. सागरला शेवटचे शतक अंतिम षटक इथे घेऊन आणलंय. यावेळी टाकलेला पहिला चेंडू पंचांचा डॉट बॉलचा इशारा येतोय म्हणजेच कोणत्या प्रकारची धाब येत नाहीये. निर्धाव चेंडूने आपल्या आता गोलंदाजीला इथे केलेली सुरुवात ठरेल का इथे सफलपूर्वक. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न आहे. चेंडू लेग बॅक मध्ये. 1 मिनिट. बाईकचे एक धाव इथे मिळणार असेल. एकच धाव यावेळी स्कोरकार्डवरती ऍड केली जाणार असेल. पुढे त्या मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. पंचांचा पुढे एकदा बॅट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव अजून एकदा स्कोरकार्डवरती ऍड केली जाणार आहे. अतिरिक्त धाव आता कुठेतरी मिळत चालले असेल संघासाठी. धावसंख्या पुढे सरसत चालली असेल. नंतरचा फटका जर लाजबाब खेळला गेला होता. पुन्हा एकदा येतोय डॉट बॉल. निर्धाव चेंडू वारंवार टाकले जाणार आहे. कोणत्याही प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. शून्याचा खेळ स्कोरकार्डवरती पाहतोय आपण. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न यावेळी सफलपूर्वक अगदी बॅकफूट पंच वरती 2 धाबा इथे वसूल केल्या जात आहेत. या दोनच्या मध्ये तरी धावसंख्या 45 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 45. नंतर त्या चेंडूवरती सुपर डुपर हिट केलेला बॉल ठरलाय बॉक्स आउटचा शिकार. खेळाकडच्या बाहेर जाईल. एक चेंडू शिल्लक राहिलाय. नवीन बॅटर जय आंबे संघाकडून खेळाकडच्या दिशेने रुद्र खेऊर खेळाकडच्या दिशेने ते दाखल केला असेल. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न सफलपूर्वक समाप्त होते. षटक संपते ते निर्णायक षटकांचा खेळ इथे समाप्त झाला असेल. धावसंख्या 45 बनवल्या गेल्या आणि 46 धावांचं लक्ष. हॅलो चला जय गणेश इलेक्ट्रिकल श्रीजा LIC नाणेफेकीसाठी यायचंय. श्रीजा LIC जय गणेश इलेक्ट्रिकल पंच पॅनल नाणेफेक करून घ्यायचे. चला नाणेफेक करून घ्यायचे. जय गणेश इलेक्ट्रिकल श्रीजा LIC
2 धावा. चला नाणेफेकीचा कौल गेलाय. जय गणेश इलेक्ट्रिकल आपली प्लेइंग लिस्ट द्यायची. जय गणेश इलेक्ट्रिकल त्यानंतर श्रीजय LIC शिरगाव लगेचच द्यायचे, नाहीतर 10 रनची पेनल्टीला सामोरं जावं लागेल. जय गणेश इलेक्ट्रिकल, जय गणेश इलेक्ट्रिकल आपली प्लेइंग लिस्ट द्यायची. त्या सामन्यानंतर लगेच तयार राहायचंय रुद्रा स्पोर्ट वर्सेस जय भैरी भुतेवाडी. जय भैरी भुतेवाडी संघाने देखील आपली प्लेइंग लिस्ट समालोचन कक्षापर्यंत पोहोचवायचे. अजिंक्य भुते आपली प्लेइंग लिस्ट समालोचन कक्षापर्यंत पोहोचवायचे. चला जाऊया. पहिला चेंडू इथे अतिरिक्त स्वरूपाचा हाताळला गेला विरू याच्याकडून. एक धाव या चेंडूवरती. इथे मात्र पुन्हा एकदा 9 चेंडू +4 एकूण 5 धावा. इथे मात्र नक्कीच हा सामना इथे रुद्र स्पोर्ट्स संघाला जिंकणं गरजेचं असेल, कारण दुसऱ्या रजनी पुन्हा एकदा 9 स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय आणि 22 स्वरूपामध्ये 1 धावा अशा 2 धावा. कारण पहिल्या रजनीचा विचार केला तर नक्कीच जय भैरी भुतेवाडी संघ देखील 3 सामन्यामध्ये 2 सामने विजयी झालाय आणि इथे मात्र रुद्र स्पोर्ट्स संघाचा विचार केला तर 3 सामन्यामध्ये हा तिसरा सामना खेळत असताना इथे मात्र आणि इथे मात्र 9 चेंडू होता, फायदा उठवू शकत नाहीये. एकच धाव दिली जाते या चेंडूवरती 9 स्वरूपाची. नक्कीच गडी बाद होताना दिसला असता इथे सुमित, परंतु एका धावेवरती समाधान मानावं लागतं. एका धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. पुन्हा एकदा चांगला फटका खेळला गेलाय. धावसंख्या होताना दिसेल 13 धावा. पुन्हा एकदा सामनाकडे सुमित मापक असं आव्हानाचं. पुन्हा एकदा 9 चेंडू टाकला गेलाय, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं इथे. शैलेश याच्याकडून 4 धावा नक्कीच वाचवल्या गेल्यात. इथे मात्र चेंडू चांगला हाताळला गेलाय. विरू याच्याकडून खराब गोलंदाजी केली जाते आपल्या संघासाठी. जय भैरी भुतेवाडी आपली प्लेइंग लिस्ट समालोचन कक्षापर्यंत पोहोचवायचे. जय भैरी भुतेवाडी त्यानंतर पुन्हा एकदा सामना करेल विरूच्या गोलंदाजीवरती. इथे मात्र बॅटची कडा घेऊन जाताना चेंडू दिसेल एका धाव्यासाठी. एका धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 17 धावा. अजून देखील पहिल्या षटकातील काही चेंडू शिल्लक असतील. सामना करताना इथे दिसेल सुमित कोळी कशा प्रकारे फलंदाजी करतो बघायचंय आपल्या संघासाठी. इथे मात्र पुन्हा एकदा व्हाईट चेंडू +1 धाव अशा 2 धावा. धावसंख्या होताना दिसेल 19 धावा. खराब गोलंदाजी केली जाते विरू याच्याकडून, कारण आपल्या संघाला पूर्णतः बॅकफुटला नेताना दिसलाय प्रत्येक सामन्यामध्ये. पुन्हा एकदा खराब गोलंदाजी. पुन्हा एकदा 9 चेंडू +1 धाव 2 धावा. इथे मात्र धावसंख्या होताना दिसेल 21 धावा. ना चेंडूचा टप्पा ना चेंडूची लेंथ इथे गोलंदाजाला सापडली जाते. इथे मात्र चेंडूला सन्मान दिला जातोय. लो गतीचा चेंडू हाताळला जातोय विरू याच्याकडून. पुन्हा एकदा सुमित. इथे मात्र पुन्हा एकदा सन्मान दिला जातोय. पहिल्या षटकाकडे संघाची धावसंख्या 21 धावा. 18 चेंडू 25 धावांची गरज विजयासाठी. चला जाऊया. पहिल्या षटकाचा विचार केला तर 21 धावा. खराब गोलंदाजी केली गेली विरू याच्याकडून, कारण प्रत्येक सामन्याचा विचार केला तर प्रत्येक सामन्यामध्ये नक्कीच खराब गोलंदाजी केली गेली, कारण आयकॉन खेळाडू म्हणून नक्कीच संघामध्ये सामील केलं गेलं होतं.
नक्कीच उमेश माने आपल्या अगोदरच्या सामन्याचा गोलंदाजीचा विचार करत असतील, कारण काही गोलंदाजी केली होती उमेश माने यांनी. चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल, कारण दोनच चेंडू हाताळले गेले. मैदानाची दिशा कुठेतरी वेगळ्या ठिकाणी नेताना दिसले होते. नक्कीच पण इथे मात्र फुलटॉस चेंडू नो स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय आणि प्लस 2 धावा. तर 3 धावा. पुन्हा एकदा सामना करेल. टोटल धावसंख्या होते 27 धावा. ते मात्र चांगला चेंडू हाताळला जातोय. पुन्हा एकदा एक डिक्लेअर स्वरूपा म्हणजे 2 धावा या चेंडूवरती धावसंख्या होताना दिसेल 29 धावा. पुन्हा एकदा सामना करेल रुद्राच्या गोलंदाज. धावसंख्या 33 धावा. 33 धावा. आणि नक्कीच इथे संघ मालकाला काहीतरी कानमंत्र दिला जातोय सचिन सांडेबांना, कारण अजून देखील जरी मी या अगोदरची मॅच जरी घालवली असली तरी अजून देखील आपल्याकडे एक सामना शिल्लक आहे, तो आपण माझ्या गोलंदाजीवरती नक्कीच जिंकू शकतो. जय गणेश इलेक्ट्रिकल आपला निर्णय कळवायचा आहे, कारण सेकंड इनिंग संपत आले. नाणेफेक आपल्या बाजूने गेल्यानंतर आणि या चेंडूवरती देखील 4 धावा म्हणजेच 8 धावा येताना दिसतील. धावसंख्या होताना दिसेल 43 धावा. विजयासाठी 4 धावांची गरज असेल विजयासाठी. 12 चेंडू. 4 धावांची गरज असेल विजयासाठी. इथे एका चौकारानिशी खेळावं लागेल सुमित याला आपल्या संघासाठी. नक्कीच नाणेफेक जिंकल्यानंतर प्रथमतः गोलंदाजी स्वीकारली गेली जय गणेश इलेक्ट्रिकल संघाकडून. इथे मात्र 2 धावा येताना दिसते. अजून देखील 2 धावांची गरज असेल विजयासाठी रुद्रा स्पोर्ट्स संघाला, कारण 1 साइड सामना नेताना दिसले ते फलंदाज. इथे मात्र विरू याच्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं. अजून देखील विजयासाठी 2 धावांची गरज असेल, कारण या सामन्याचा विचार केला तर इथे मात्र फुलटॉस चेंडू आणि 4 धाव. विजयी होतो इथे रुद्रा स्पोर्ट मालगुण संघ. चला जय जय गणेश इलेक्ट्रिकल आपलं क्षेत्ररक्षण लवकरात लवकर सजवून घ्या. आणि नक्कीच कारण अगोदरच्या सामन्याचा विचार केला तर इथे गोलंदाजीवरती नक्कीच पराजयापर्यंत पोहोचला होता, कारण चांगली धावसंख्या उभी करून देखील उमेश मानेने काय गोलंदाजी केली होती. लावण्य जोखीम गोलंदाजी केली गेली उमेश माने यांच्याकडून. आणि नक्कीच आमच्या मंडळाच्या वतीने आपण पुढच्या वर्षीच्या पर्वामध्ये खेळत असताना नक्कीच मैदान जे आत्ता आपण जिथे स्टेज बांधला गेलाय मान्यवरांसाठी तिथपर्यंत नक्कीच पिच नेण्याचा प्रयत्न करू, कारण तिथपर्यंत चेंडू पोचले गेले उमेश माने यांचे. कारण आपलं यावर्षी मैदान नक्कीच ह्या डाव्या बाजूला केलं गेलंय. पुढच्या वर्षी नक्कीच त्यांच्या गोलंदाजीप्रमाणे आपण मैदान करू आणि ही स्पर्धा पुढे नेण्याचा प्रयत्न असू. चला क्षेत्ररक्षण सलामीच्या दोन्ही फलंदाज मैदानामध्ये पाठवायचे. LIC शिरगाव संघ नक्कीच LIC शिरगाव संघासाठी करो किंवा मरो स्थिती असेल.
चला दोन्ही फलंदाज मैदानामध्ये येताना दिसते पंच पॅनल. कारण या सामन्याचा विचार केला तर मित्रांनो नक्कीच करो किंवा मरो स्थिती असेल LIC शिरगाव साठी देखील आणि तसेच जय गणेश इलेक्ट्रिकल संघासाठी देखील. कारण हा सामना जर का फलंदाजीसाठी आला स्ट्राईकला आदित्य, नॉन स्ट्राईकला साई ठावरे. वैयक्तिक पहिलं संघाकडून पहिलं षटक घेऊन मित्रांनो या सामन्याचं गणित असं नक्कीच असेल. इथे जर का LIC शिरगाव संघ विजयी झाला तर मात्र गणेश कृपा उद्योग समूह देखील या स्पर्धेमध्ये कमबॅक करताना दिसेल. कारण 2 सामने विजयी होताना दिसेल. अमित दादा खनवटकर यांचं इथे आगमन होते, त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. आणि इथे मात्र एक धाव या चेंडूवरती स्वतःचा श्री गणेश केला जातो. एका धावेने संघाचा श्री गणेश केला जातोय. सचिन साठे आपलं क्षेत्ररक्षण लवकर लवकर सजवून घ्यायचंय. आपण नक्कीच 15 मिनिटांमध्ये आपली एक इनिंग संपवायची, नाहीतर पेनल्टीला सामोरं जावं लागेल. प्रत्येक संघाला ही सूचना दिली जाते. आणि तो चेंडू नसेल 4 धावा. चार धावा या चेंडूवरती. पंचांनी जो डिसिजन दिलाय तो मान्य करायचा आहे. पंचांनी जो डिसिजन दिलाय ओमकार शेलार तुम्हाला थांबा सांगितलं होतं, हात केला नाहीये नो साठी. आणि इथे मात्र बोल्ड स्वरूपामध्ये बाद होताना दिसेल. पहिला धक्का बसतोय 5 या धावसंख्येवरती श्रीजा LIC संघाला. कारण इथे मात्र सूरज भुते यांचं देखील भवितव्य या सामन्यावरती लागून राहिलं. कारण हा सामना जर का इथे विजयी LIC शिरगाव झाला नक्कीच सूरज भुते देखील जरी पंच आपले काका असले तरी देखील त्यांच्या विरोधात जाताना दिसतील. कारण मैदानावरती पंच जरी काका असले तरी त्यांच्या देखील विरोधामध्ये जाताना का दिसतील. कारण हा LIC संघ इथे विजयी होणं गरजेचं आहे. कारण LIC संघ जर का कारण येताना दिसेल. पहिल्या चेंडूचा चांगला समाचार घेतला गेलाय. मित्रांनो सांगायचं झालं तर धामणशामधून हे दोघं खेळाडू खेळत असताना एका साईडला वीरू असेल, एका साईडला करण असेल. नक्कीच ही स्पर्धा खेळत असताना नक्कीच आपला प्रभाव पाडू शकले नाहीयेत. कारण हे दोन्ही फलंदाज एका संघामधून खेळताना दिसतात. इथे मात्र अतिरिक्त चेंडू हाताळला जातोय. एका धावेने संघाची धावसंख्या इथे दुहेरी आकड्यामध्ये जाताना दिसेल 10 धावा. पुन्हा एकदा सामन्यात शुभमच्या गोलंदाजीवरती करण कशा प्रकारे सामोरं राहतोय बघायचं. करण इथे मात्र फुल टॉस चेंडूचा पुरेपूर फायदा उठवला जातोय 4 धावांसाठी. आणि नक्कीच रस्त्यावरती मित्रांनो परेशजी दुर्गवळी नाचताना दिसतील. कारण हा सामना LIC शिरगाव संघाला सपोर्ट करत असतील. कारण LIC संघ इथे विजयी होताना दिसला पाहिजे तरच गणेश कृपा उद्योग समूह देखील या सामन्यामध्ये कमबॅक करताना दिसेल. नक्कीच षटक झालं होतं या अगोदरच्या चेंडू अगोदरच हा चौकार कॅन्सल असेल. षटक झालं होतं. पंच पॅनल आहेत. तुम्हाला पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. पंचांवरती तुम्ही दबाव आणल्यानंतर समोरच्या संघाला पॅनल्टीला सामोरं जावं लागेल. पंच पॅनल आणि मैदानामध्ये खेळणारे खेळाडू यांच्या व्यतिरिक्त कोणीही डकआउट मधून बोललं जाणार नाही याची दक्षता घ्यायची. मैदानावरती खेळणारे 2 फलंदाज, आतमधील 9 खेळाडू आणि 2 पंच या व्यतिरिक्त कोणाचे बाहेरून आवाज असतील तर पॅनल्टीला सामोरं जावं लागेल याची दक्षता घ्यायची. पहिल्या षटकाखेरीस संघाची धावसंख्या असेल 14 धावा. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. दुसरं षटक गोल्डन षटक असेल. इथे मात्र चांगला फटका खेळला गेला होता. साई याच्याकडून चेंडू येतोय निर्धाव स्वरूपाचा.
पुन्हा एकदा मयूर कशा प्रकारे सामोर राहतोय बघायचं आहे साई. आणि इथे मात्र पायाला चेंडू आदळला जातोय, चेंडू येतो निर्धाव स्वरूपाचा. साईला काही चेंडू समजत नाहीये. नक्कीच LIC सिरगाव संघाला करो किंवा मरो स्थितीचा सामना असेल, कारण एका संघाचं या संघावरती भवितव्य लागलं गेलंय. तेच असेल गणेश कृपा उद्योग समूह संघाकडे. इथे मात्र खराब फलंदाजी केली जाते साई याच्याकडून, पूर्णतः खराब फलंदाजी. कारण कुठेतरी बॅट्समनची चॉईस चुकली गेले. कारण करण सारखा फलंदाज असून देखील नॉन स्ट्राईकच्या दिशेने साई याला पाठवलं गेलं. ते मात्र सलग 3 चेंडू निर्धाव येताना दिसतात गोल्डन षटकातील. कारण मित्रांनो या षटकावरती इथे धावा जमा करणं गरजेचं असेल, कारण ज्या धावा तुम्ही जमा करणार आहात त्या ते डबल येताना दिसतील. इथे मात्र पुन्हा एकदा चौथा चेंडू निर्धाव, चौथा चेंडू सलग निर्धाव येताना दिसतोय गोल्डन षटकातील. पुन्हा एकदा सामना करेल साई. अशा प्रकारे सामोर राहतो बघायचा मयूरच्या गोलंदाजीवरती. इथे मात्र पुन्हा एकदा 5वा चेंडू निर्धाव स्वरूपाचा. खराब फलंदाजी साई याच्याकडून. गोल्डन षटक असताना देखील फायदा होऊ शकत नाही. जरी देखील डबल धावा जमा केल्या असत्या तरी देखील 204 धावा होताना इथे दिसल्या. इथे मात्र पुन्हा लेंथ बिघडली जाते. वाईट स्वरूपाची धावसंख्या येताना दिसेल, धावसंख्या होताना दिसेल 16 धावा. पुन्हा एकदा सामना करेल मयूरच्या गोलंदाजीवरती. इथे मात्र पुन्हा खराब फलंदाजी, निर्धाव षटक, म्हणजेच वाईट स्वरूपामध्ये 1 धाव इथे फक्त घेतली जाते. म्हणजे 2 षटकाखेरीज संघाची धावसंख्या होते 16 धावा. 16 धावा. चला टीम मीटिंग कमी घ्यायची. जय गणेश इलेक्ट्रिकल आपला डिसिजन लगेच कळवायचं, लगेच घ्यायचं. 9 मिनिटं आपण वापरले गेलेत. अमोल वैयक्तिक पहिलं संघाकडून तिसरं षटक घेऊन येताना दिसेल. अमोल सामना करेल करण गोताड. कशा प्रकारे फलंदाजी करतो बघायचं आहे. पंच पॅनल नो चेंडू. सचिन साठी नक्कीच मैदानामध्ये लहान मुलांचा गेम खेळताना दिसतात, कारण आतापर्यंत 9 मिनिटं वापरले गेलेत. नो चेंडू +4 एकूण 5 धावा. चांगला समाचार घेतला जातोय अमोलच्या गोलंदाजीवरती. या 5 धावांनी संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 22 धावा. पुन्हा एकदा सामना करेल अमोलच्या गोलंदाजीवरती करणला इथे फॉर्म मध्ये येणं गरजेचं असेल, कारण हा व्हाईट चेंडूने इथे एका धाव्याने संघाची धावसंख्या वाढतील 23 धावा. पुन्हा एकदा सामना करेल करण. कशा प्रकारे सामोर राहतोय बघायचं आहे. इथे मात्र यॉर्कर लाईन चेंडू टाकला गेला, चांगला चेंडू हाताळला गेला, मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. धावसंख्या कायम असेल 23 धावा. पुन्हा एकदा सामना करण अमोलच्या गोलंदाजीवरती. शॉर्ट पेटलाईन चेंडू टाकले जातात. इथे उमेश माने इथे क्षेत्ररक्षण करताना दिसतील. चेंडू येतो निर्धाव स्वरूपाचा. नक्कीच चांगली गोलंदाजी हाताळली जाते. फटके खेळणे इथे गरजेचं आहे, कारण शॉर्ट पिच लाईन चेंडू हाताळले जात आहेत अमोल याच्याकडून. इथे मात्र 2 धावा नक्कीच घेतल्या जाणार या चेंडूवरती. आणि इथे मात्र शुभम नक्कीच वाढत्या वयाचे शूज घालून आलेले दिसतोय, कारण मैदानावरती शूज ठेवून जाताना दिसतोय. पुन्हा एकदा सामना करेल करण. आतापर्यंत पुन्हा एकदा 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 27 धावा. तिसऱ्या षटकातील अजूनही काही चेंडू शिल्लक असतील. आणि 9 चेंडू +4 एकूण 5 धावा. खराब क्षेत्ररक्षण उमेश माने यांच्याकडून. आणि बोनस स्वरूपामध्ये इथे धावा दिल्या जाते. या 5 धावांनी संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 32 धावा. साई याने नक्कीच अगोदरच्या षटकामध्ये चांगले फटके जर का खेळले असते, जरी 12 धावा जमा केल्या असत्या, 12 + 12 म्हणजे 24 धावा जमा झाल्या असत्या त्या षटकामध्ये, तिथे निर्धाव षटक खेळलं गेलं. साई याच्याकडून खराब फलंदाजी केली गेली आपल्या संघासाठी. आणि कुठेतरी
पुन्हा एकदा अतिरिक्त चेंडू हाताळला जातोय. खराब गोलंदाजी आता मात्र अमोल याच्याकडून होताना दिसते आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा खराब गोलंदाजी. धावसंख्या इथे वाढताना दिसते. 34 धावांपर्यंत मजल मारली गेले आतापर्यंत. जरी गोल्डन षटकामध्ये इथे मात्र धावबाद होताना दिसेल साई, कारण खराब फलंदाजी केली होती. नक्कीच इथे हा गडी माघारी परतला देखील काही फरक पडला नसेल LIC शिरगाव संघाला, कारण खराब फलंदाजी केली गेली. साई याच्याकडून गोल्डन षटकामध्ये एक देखील धाव काढली गेली नाही, परंतु 3 षटकाकडे संघाची धावसंख्या होताना दिसेल 34 धावा. चला, शेवटची 3 मिनिटं शिल्लक असतील. 3 मिनिटांमध्ये जर का तुमचं षटक पूर्ण झालं नाही, पेनल्टीला सामोरं जावं लागेल. संदेश करण अतिरिक्त चेंडू हाताळला जातोय. वाईट स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. चला, पंच नक्कीच स्थिर असतील, कारण अपील मध्ये तुमच्या जोर नाहीये. कारण नक्कीच आम्हाला माहिती आहे की तुम्ही जेवण करून आला नाहीयेत. पहिला वाईट चेंडू असेल, त्यानंतर धावसंख्या होताना दिसते 35 धावा. आणि खराब क्षेत्ररक्षण सचिन सांडे याच्याकडून. धावसंख्या होते पंच 39 धावा. हो, 39 धावा. हो, पुन्हा एकदा सामना करेल सध्याच्या गोलंदाजीवरती. पुन्हा एकदा 4 धावा. मित्रांनो, आपण डकआउट मधून कमेंट करताय कारण पंच पॅनल आहेत उभे. तुमच्या डिसिजन वरती आम्ही पंच पॅनल जाणार नाहीये. पंचांना नो वाटेल तोच देणार आहेत. ते मात्र चांगलं क्षेत्ररक्षण केलं गेलं. संदेश याच्याकडून निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतो. धावसंख्या होताना दिसते 43 धावा. पुन्हा एकदा सामना करेल संदेशच्या गोलंदाजीवरती. खराब फलंदाजी केली जाते करण याच्याकडून. शॉर्ट पिच लाईन चेंडू हाताळले जातात, तरी देखील चौकाराच्या दिशेने येताना दिसत नाहीये. नो प्लस 2 धावा, अशा 3 धावा. नो प्लस 2 अशा 3 धावा. धावसंख्या होताना दिसते 43 धावा. पुन्हा एकदा सामना करेल करण. उर्वरित चेंडू येणं बाकी असेल अंतिम षटकातील. पुन्हा एकदा नो चेंडू. पुन्हा एकदा सामना करेल संदेशच्या गोलंदाजीवरती. आणि आता मात्र चौकाराच्या दिशेने चेंडू येताना दिसतोय. 4 षटकाकडे संघाची धावसंख्या होताना दिसेल 51 धावा. मर्यादित 4 षटकांमध्ये 24 चेंडू 52 धावांची गरज असेल. चला, रुद्र स्पोर्ट जयभैरी लगेच नाणेफेकीसाठी यायचंय. रुद्रा स्पोर्ट जयभैरी संघनायक नाणेफेकीसाठी मैदानावरती. पंच पॅनल नाणेफेक करून घ्या लगेच. चला, चला, या जोपर्यंत चंडिका मित्रमंडळ कोणती स्पर्धा
क्रिकेटची कोणतीही स्पर्धा असेल, ओरम असेल, अंडरम बॉक्स असेल, ओपन अंडरम असेल किंवा लीग टेज असेल, जोपर्यंत चंडिका मित्रमंडळ स्पर्धा आयोजन करत असेल तेव्हा हे खेळाडू बॅन असतील. आजच्या रजनीमध्ये सूरज पालिये असेल, त्यानंतर विजयजी निगम, सागर वाळवे असेल, त्यानंतर LIC शिरगाव मधून कोणता खेळाडू उपलब्ध नाहीये? मयू आगरे, म्हणजेच मयू आगरे हा खेळाडू GPL पर्वामध्ये देखील खेळताना दिसणार नाही. तो देखील स्पर्धेमध्ये पूर्णतः स्पर्धेमध्ये बॅन असेल. तो कोण खेळाडू? मयू आगरे, ज्याने 5 पर्व GPL मध्ये हॅट्रिक संपादन केली होती. तो चंडिका मित्रमंडळाच्या सर्व आयोजनाच्या स्पर्धेमधून बॅन केला जात आहे. हे लक्षात घ्यायचंय. जे जे खेळाडू स्पर्धेसाठी उपलब्ध नसतील फॉर्म भरून, ते खेळाडू पूर्णतः स्पर्धेतून बॅन असतील जोपर्यंत चंडिका मित्रमंडळ स्पर्धा आयोजन करत राहील तोपर्यंत. हे लक्षात घ्यायचंय. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. स्ट्राईकला असेल मयूर पाटील, नॉन स्ट्राईकला सचिन. वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिलं षटक घेऊन येताना दिसेल आदित्य आदू. याच्याकडून निर्धाव स्वरूपाचा चेंडू हाताळला जातोय. पहिल्या चेंडूचा चांगला समाचार घेतला जातोय आदित्य याच्याकडून. चला पुन्हा एकदा जाऊया. इथे मात्र वैभव याच्याकडून गचाळ क्षेत्ररक्षण केलं जातंय. 2 धावांसाठी स्वतःचं खातं उघडलं जातंय. चालतात. चला या 2 धावेने मयूर स्वतःचं खातं उघडलं जाते. 52 धावांचं उद्दिष्ट असेल मर्यादित 24 चेंडूंमध्ये. पहिल्या चेंडूचा समाचार घेत असताना निर्धाव स्वरूपाचा चेंडू आला. त्यानंतर मात्र दुसरा चेंडू हाताळत असताना 2 धावा जमा केल्या गेल्या मयूर याच्या बॅटमधून. नक्कीच हा सामना जय गणेश इलेक्ट्रिकल संघाला जिंकणं गरजेचं असेल. इथे मात्र शॉर्ट पिचला चेंडू हाताळला जातोय 4 धावांसाठी. मयूर चांगले फटके खेळतोय आपल्या संघासाठी. या 4 धावीने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 6 धावा. पुन्हा एकदा सामना करेल श्रीजा LIC शिरगावच्या गोलंदाजाकडून आणि खराब गोलंदाजी केली जाते. इथे 9+4 एकूण 5 धावा दिल्या जातात या चेंडूवरती. या 5 धावीने संघाची धावसंख्या इथे दुहेरी आकड्यामध्ये जाताना दिसेल 11 धावा. खराब गोलंदाजी केली जाते आदित्य याच्याकडून. कारण गोलंदाजीचा विचार केला तर धावसंख्या नक्कीच कमी उभारली गेली. कारण गोल्डन षटकाचा विचार केला तर तुम्ही गोल्डन षटकामध्ये ताई याने 0 धावसंख्या जमा केली गेली. त्याच धावा कुठेतरी तुम्हाला महागड्या पडू शकणार आहेत. कारण त्या षटकामध्ये जर का धावा जमा केल्या गेल्या असत्या तर नक्कीच 60 ते 65 धावा देखील जमा करता आल्या असत्या मर्यादित 4 षटकांमध्ये. मात्र चांगला चेंडू हाताळला जातोय. सौरभ तिथे फेल करताना दिसेल आणि निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसेल. अजून देखील पहिल्या षटकातील काही चेंडू शिल्लक असतील. धावसंख्या होताना दिसते 12 धावा. पुन्हा एकदा सामना करेल आधीच्या गोलंदाजीवरती. कारण हे दोन्ही खेळाडूंचा विचार केला तर एकाच संघामधून दोन्ही खेळाडू खेळताना दिसतात. गोपाळकृष्ण मालगुण संघाकडून नक्कीच MPLच्या निमित्त ते आमने सामने खेळताना दिसत आहेत. पुन्हा एकदा सामना करेल. इथे मात्र चांगला चेंडू हाताळला गेला आदू याच्याकडून. निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. कारण 12 ते 13च्या सरासरीने इथे धावा जमा करावे लागतील जर का विजयापर्यंत पोहोचायचं असेल तर. म्हणजे 3 चौकार ठोकावे लागणार. इथे मात्र चांगला फटका खेळला गेला मयूर याच्याकडून. 4 धावेने संघाची धावसंख्या होताना दिसेल पहिल्या षटकाखेरीस 17 धावा. इथे मात्र सूरज बोते नक्कीच आशा घेऊन असतील. कारण हा सामना जर का LIC शिरगाव जर का विजयी झाला तर मात्र सुयोग असेल. वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरं षटक घेऊन म्हणजे गोल्डन षटक घेऊन सुयोग इथं बडी संघाकडून खेळताना दिसतो हा खेळाडू. चांगली गोलंदाजी हाताळली जाते. जर का इथे मात्र गोल्डन षटकामध्ये जर का गडी बाद करण्यामध्ये यश आलं तर मात्र इथे धावा मायनस होताना दिसतील. परंतु तगडा फलंदाज असेल समोर सचिन सांडीम सारखा. कारण ह्या फलंदाजाला इथे बाद करणं गरजेचं असेल. पहिला चेंडू हाताळते दिसेल सुयोग. इथे मात्र शॉर्ट पिच लाईन चेंडू टाकला गेला 4 धावांसाठी.
या 4 धावांनी संघाची धावसंख्या वाढेल 25 धावा, म्हणजेच 4+4 बोनस धावा या षटकामागे. या षटकाचा विचार करणं इथे गरजेचं आहे, कारण हेच मयूर यांनी षटक हाताळताना निर्धाव स्वरूपाचं षटक हाताळलं गेलं मयूर याच्याकडून. पुन्हा एकदा सामना करेल सुयोगच्या गोलंदाजीवरती सचिन. अशा प्रकारे सामोरं आता बघायचं आहे. फुल टच चेंडूचा नक्कीच चांगला समाचार घेतला जाणार सचिन याच्याकडून, कारण चेंडी मानेवाडी संघाकडून खेळताना दिसतो सलामीसाठी, आणि नक्कीच हे चेंडू चांगले हाताळले जाणार सचिन याच्याकडून. 4 धावांसाठी एकूण 8 धावा. या 8 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 33 धावांपर्यंत मजल मारली गेली आतापर्यंत, कारण नक्कीच ह्या सामन्यावरती गणेश कृपा उद्योग समूहाचा देखील निर्णय ग्राह्य असेल, कारण हा जर का जय गणेश इलेक्ट्रिकल संघ पराजित होताना दिसला तर दोन्ही संघ कमबॅक करताना दिसतील. इथे मात्र 2+2 अशा 4 धावा संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 37 धावांपर्यंत मजल मारली गेली आतापर्यंत. अजून देखील काही चेंडू शिल्लक असतील गोल्डन षटकातील. इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण स्वतःच्या फॉलोथ्रीमध्ये केलं जात आहे. सुयोग याच्याकडून नक्कीच निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. धावसंख्या आले 37 धावा. पुन्हा एकदा सामना करेल सुयोगच्या गोलंदाजीवरती. इथे मात्र चांगला फटका खेळला गेला 2 धावांसाठी, म्हणजे 4 धावा. 2 षटकाग्री संघाची धावसंख्या झाली 41 धावा. आता धावांची गरज असेल 12 चेंडू 11 धावा. 12 चेंडू 11 धावांची गरज असेल विजयासाठी. नक्कीच सूरज भुते देखील नाराज असतील, कारण हा सामना जर का LIC संघ जिंकला असता तर मात्र कमबॅक करताना दिसला असता गणेश कृपा उद्योग समूह संघ देखील, कारण तिन्ही संघ 2-2 सामने जिंकले असते. इथे मात्र 3 सामने जिंकून नक्कीच एलिमिनेटरच्या दिशेने जाताना दिसेल जय गणेश इलेक्ट्रिकल संघ. पुन्हा एकदा करण मयूरसाठी सामोरं असेल. गणित असेल 12 चेंडू 11 धावांचा खराब गोलंदाजी, आणि फुटबॉल खेळला गेलाय 2 धावांसाठी +3 धावा या चेंडूवरती. आता गणित असेल 9+2 44 धावा. पुन्हा एकदा 9 चेंडू +4 एकूण 5 धावा. धावसंख्या आले 49. ते मात्र विजयाच्या दिशेने जाताना दिसतोय जय गणेश इलेक्ट्रिकल संघ. इथे मात्र बाद होताना दिसेल. पहिला धक्का बसतोय. 49 या धावसंख्येवरती अजून देखील 3 धावांची गरज असेल विजयासाठी. तीन धावांची गरज असेल विजयासाठी. येणारे चेंडू असतील 11. चांगला फटका खेळला गेला होता, तसंच चांगलं क्षेत्ररक्षण देखील केलं गेलं साई याच्याकडून. 4 धावा नक्कीच वाचवल्या गेल्यात, कारण रुपेशच्या बॅटमधून चांगला फटका आला होता. इथे मात्र चांगला फटका केला गेला आणि विजयी सावकार येताना दिसतोय रुपेशच्या बॅटमधून, आणि नक्कीच एलिमिनेटर खेळताना दिसेल जय गणेश इलेक्ट्रिकल संघ. बघूया तिसरा टॉप 4 मधील संघ आपल्याला भेटला इथे. पहिल्या संघाचा विचार केला तर गोपालकृष्ण मालगुण असेल, दुसऱ्या बाजूला असेल तन्मय स्फोट गणपती बोळे, त्यानंतर तिसरा संघ जय गणेश इलेक्ट्रिकल. चौथा फायनलिस्ट आपल्याला कोणता भेटतोय तो बघायचा आहे. रुद्राज स्फोट वर्सेस जय भैरी भुतेवाडी. चला निर्णय सांगायचा लगेच. हॅलो, चला आप
चला रुद्रस्फोट क्षेत्ररक्षक सजवून काय लवकर 15 मिनिटाचा अवधी दिला जाईल. 15 मिनिटांमध्ये सामना संपवायचा आहे. चला दोन्ही फलंदाज मैदानामध्ये पाठवायचे आहेत. पंच पॅनल सामन्याला सुरुवात करायची लगेच. हॅलो चला सामन्याला सुरुवात करायची पंच पॅनल. या सामन्या अगोदर पुकारणी करतोय तन्मय स्पोर्ट गोपालकृष्ण मालगुण. तन्मय स्पोर्ट गोपालकृष्ण मालगुण आपले खेळाडू घेऊन हजर राहायचंय. जर का हजर नसतील तर पेनल्टीला सामोरं जावं लागेल तन्मय स्पोर्ट गोपालकृष्ण मालगुण. कारण या सामन्यामध्ये जर का रुद्रा स्पोर्ट संघ विजयी झाला तर आपल्याला 4 सामने जिंकणारे 3 संघ भेटतील. त्यामुळे चिठ्ठीवरती गेम खेळून गोल्डन सुपर ओव्हरचा गेम होईल. त्यानंतर आपल्याला एलिमिनेटर 4था संघ भेटेल. त्यामुळे दोन्ही संघ उपलब्ध राहणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा सांगतोय गोपालकृष्ण मालगुण आणि तन्मय स्पोर्ट आपले सर्व खेळाडू घेऊन मैदानाच्या दिशेने यायचं. ह्या सामन्यानंतर काय तो निर्णय लगेच सांगितला जाईल. जर का रुद्र स्पोर्ट्स संघ पराजित झाला तर मात्र नक्कीच एलिमिनेटरच्या दिशेने जय गणेश इलेक्ट्रिकल संघ जाताना दिसेल किंवा ह्या दोन्ही संघांमध्ये खेळणारा संघ विजयी होणारा संघ एलिमिनेटरच्या दिशेने जाताना दिसेल. त्यामुळे जर का इथे रुद्र स्पोर्ट्स संघ विजयी झाला तर मात्र गणित कोलनाचं नाव कृष्णा, स्ट्राईकला अजिंक्य, नॉन स्ट्राईकला ओमकार केदार. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. पहिला शॉर्ट पिचला चेंडू हाताळला गेला. चांगलं क्षेत्ररक्षण केलं गेलं. रोशन याच्याकडून 4 धावा नक्कीच वाचवलं गेलं पहिल्या चेंडूवरती. कारण या सामन्याचा देखील गणित विचार केला तर जय भैरी संघ जर का इथं विजयी होताना दिसला तर मात्र नक्कीच सुपर षटकामध्ये सामना जाताना दिसेल. कारण रुद्र स्पोर्ट्स संघ देखील 3 सामने विजयी होताना दिसेल. इथे पुन्हा एकदा सामना करेल अजिंक्य. 4 धावा नक्कीच येताना दिसत आहेत. काही कॉम्बिनेशन दिसलं नाही दोन्ही क्षेत्ररक्षकांमध्ये. या 4 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 5 धावा. नक्कीच ओमकार शेलार नाराज असणार कारण संघाने एवढी खराब कामगिरी केली गेली. पुन्हा एकदा 4 धावा. आता मात्र नक्कीच जय भैरीला सपोर्ट करताना दिसतील सूरज भुते. समालोचन कक्षामध्ये यायचं लगेच. माईकची धुरा सांभाळायची. सूरज भुते लगेच यायचं आणि नक्कीच चांगल्या दिशेने जाताना दिसतोय अजिंक्य भुते. चांगले फटके खेळताना दिसला. या चेंडूवरती देखील या 4 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसली 9 धावा. कारण इथे धावा जमा करणं गरजेचं असेल कारण हा सामना जिंकणं गरजेचं आहे जय भैरी संघाला. कारण जर का पराजय झाला तर नक्कीच स्पर्धेच्या बाहेर जाताना दिसेल जय भैरी भुतेवाडी संघ. परंतु हा सामना जिंकणं गरजेचं आहे. ते मात्र पुन्हा एकदा सामना केला जाईल. 4 धावा. या चेंडूवरती देखील चांगले फटके खेळले जात आहेत अजिंक्य भुते याच्याकडून. 4 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 14 धावा. अजून देखील पहिल्या षटकातील 2 चेंडू शिल्लक असतील. धावसंख्या 14 धावा. चला नक्कीच 14 धावांपर्यंत मजल मारले गेले आतापर्यंत. पहिल्या षटकाचा विचार केला तर अजून देखील 2 चेंडू येताना दिसतील. पुन्हा एकदा सामना करेल. पुन्हा एकदा कार्पेटला चेंडू खेळला गेला अजिंक्य याच्याकडून. ही फलंदाजी करणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण चेंडूचा विचार केला तर जीपीएल स्पर्धेसाठी आपण चांगल्या दर्जाचे म्हणजे टॅप जाणारे चेंडू वापरले होते. परंतु एमपीएल साठी आपण नक्कीच कमी टॅप होणारे चेंडू वापरले गेलेत. आणि इथे मात्र 1 धाव घेतली जाते या चेंडूवरती. पहिल्या षटकाकडे संघाची धावसंख्या होते बिनबाद 19 धावा. अजिंक्य भुते नक्कीच
काहीतरी भुतेवाडीतून घेऊन येताना दिसला, कारण चेंडू नक्कीच सीमारेषेच्या बाहेर पडताना दिसत होता. कारण सूरज भुते नक्कीच इथे उठवून आले असतील आणि माईकची धुरा सांभाळतील. चालू असलेला सामना आपण इथे मैदानावरती पाहतोय. रुद्र स्पोर्ट आणि त्यांच्या विरोधात खेळताना पाहायला मिळतोय जय भैरी भुतेवाडी संघ. बोनसवर असेल सुमित कुळये, गोलंदाजी मार्फत स्ट्राईकला असेल ओमकार, एक घातक फलंदाज लेफ्ट हँड. या पंचक्रोशी मध्ये विचार केला तर पहिला चेंडू इथे वाईट म्हणजेच काय +2 होणार. या चेंडूवरती पुन्हा एकदा सुंदर फटका, तोरा खाली जाणारा चेंडू बॅटची कडा लागून निर्धाव चेंडू सांगता होताना पाहायला मिळते. धाव संख्या 21. जय भैरीला सुद्धा हा सामना इथे जिंकणं खूप महत्वाचं असेल. या स्पर्धेमध्ये जर आपलं स्थान टिकवायचं असेल तर पुन्हा एकदा सुंदर चेंडू. सुमित कुळये चांगला गोलंदाज आहे, मालगुण गावामध्ये बिलॉंग करतो. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका, एक धाव. बोनस षटक इथे प्रगतीपथावर असताना आतापर्यंत षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू. हलक्या गतीचे चेंडू इथे वापरले जात आहेत वारंवार. इथे ओमकार याला अजून शांत ठेवलंय, परंतु ओमकार हा असा खेळाडू आहे तो किती वेळ या मैदानामध्ये शांत राहतोय, कारण त्याच्याकडे सुद्धा चांगले फटक्याची क्षमता पाहायला मिळेल. पुन्हा एकदा सुमित, आता मात्र यशस्वी गोलंदाजी पाहायला मिळते. पुन्हा एकदा वाईट चेंडू, एक अतिरिक्त धाव. धाव संख्या 25 होताना पाहायला मिळते. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना ओमी, आता मात्र सुंदर फटका स्वतः मध्ये इथे फील्ड करताना पाहायला मिळतोय. चांगली उंची आहे, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. बोनसवर दुसरं षटक चालू आहे. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू, निर्धाव चेंडू सांगता होताना पाहायला मिळते. 2 षटक संपतायत. 2 षटकानंतर धाव संख्या 25 धावा. आता मात्र तिसरं षटक घेऊन योगेश पाहायला मिळतोय. विचार केला योगेश याचा तर खूप वर्षाचा अनुभव असेल आणि फिरकीचा जादूगार म्हणून या पंचक्रोशीने ज्याला ओळखलं जातं तोच योगेश ताळवी. गोलंदाजी मार पुन्हा एकदा 9 चेंडू आणि या 4 धावा. 9 चेंडू आणि 4 धावा. आता मात्र सुंदर फटका मारलाय. अजिंक्य चांगल्या प्रकारे ते फलंदाजी करताना पाहायला मिळतोय. जयवैरी संघाचा विचार केला तर आयकॉन म्हणून खेळताना पाहायला मिळतोय. संघ मालक म्हणून जी भूमिका इथे विजय लिगम यांनी पार पडले तोच अजिंक्य. आता मात्र पुन्हा एकदा पंचांचे दोन्ही हात समांतर पाहायला मिळत आहेत. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका, 4 धावांसाठी कार्पेट शॉट खेळला इथे. अजिंक्यने ओळखलंय पहिल्या षटकापासून ज्या प्रकारे फलंदाजी करतोय ना मित्रांनो, खरोखर सुंदर फलंदाजी त्याच्या बॅटमधून पाहायला मिळते. पूर्णपणे बॉल आणि मैदान हे ओळखून खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुंदर फटका ओळखलं, बॅकफुटला गेला. तदनंतर मात्र इथे पंच केला 2 धावेसाठी. या 2 धावेने धावसंख्येमध्ये भर पडली गेले. धावसंख्या झाले 37 धावा. आता मात्र सुंदर धावसंख्या पाहायला मिळते. पुन्हा एकदा सुंदर फटका, शुभम तिथे सुंदर क्षेत्ररक्षण करतोय. पाहिलं तर आपण एक ग्रामपंचायत खेळताना आपण सगळे आपल्या गावासाठी खेळत असतो, परंतु इथे या लीग स्पर्धेमध्ये प्रत्येक जण आपल्या संघासाठी खेळताना पाहायला मिळतोय. प्रत्येक जण आपल्या सुंदर प्रकारे योगदान देताना पाहायला मिळतोय. आता मात्र पुन्हा एकदा बॅकफुट पंच पाहायला मिळतोय अजिंक्य याच्या मार्फत 4 धावांसाठी. 41 धावा प्रगती असताना पुन्हा एकदा सुंदर फटका आणि ते पाहूया पंचांचा निर्णय काय येतो आणि यष्टीची सुंदर गोलंदाजी. धाव संख्या 41 होताना पाहायला मिळतोय अजिंक्य, जो चांगल्या प्रकारे फलंदाजी करत होता. पहिल्या षटकामध्ये सुद्धा 19 धावा ज्या अजिंक्यने कुठल्या होत्या तोच अजिंक्यचा बाद होताना पाहायला मिळतोय. आता मात्र स्ट्राईकला सोहम भुते असेल, लेफ्ट हँड फलंदाज. उमेची मध्ये आपण इथे कॉमेंट्री बॉक्स मध्ये सोहम येतोय, लेफ्ट हँड फलंदाज आहे.
लेफ्ट हँड फलंदाज आपण क्रिकेटच्या पटला थोडे घातक प्रकारे ते पाहायला मिळतं. आता मात्र पुन्हा एकदा बॅकफूट पंच मारायचा होता. चेंडू निर्धाव जातोय. 3 षटक संपतायत. 3 षटकानंतर धावसंख्या 41 होताना पाहायला मिळते. आता मात्र शेवटचं षटक असेल. या शेवटच्या षटकामध्ये पाहूया किती धावा निर्माण केल्या जात आहेत. वैयक्तिक पहिलं सांघिक चौथं षटक घेऊन सागर पाहायला मिळतोय. सागर गोंदबरे गोलंदाजी मार्फत स्ट्राईकला असेल. ओमकार केदार पाहूया ओमकारच्या मधून कोणते फटके येतं पाहायला येतात. पंचांनी ती नो दिलाय. नो चेंडू आणि 2 धावा. पुन्हा एकदा नो चेंडू आणि या 4 धावा. 2 अतिरिक्त धावा इथे थोडा प्रेशर मध्ये गोलंदाजी करताना पाहायला मिळतोय. कारण पहिल्या दिवसाचा विचार केला तर सागर याच्या मार्फत चांगली गोलंदाजी केली गेली होती. तो सागर कुठेतरी इथे 2 चेंडू अतिरिक्त त्यांना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुंदर चेंडू. धावा संख्या 50 इथे अर्धशतक फलकावर पाहायला मिळतोय जयभैरी भुतेवाडी संघाचं. जयभैरी भुतेवाडी संघाला सुद्धा हा सामना जिंकणं खूप महत्वाचं आहे. कारण रुद्र स्पोर्ट्स संघ 3 मॅच इथे विजयी होताना पाहायला मिळतोय. लेग बाय स्वरूपात इथे 1 धाव पाहायला मिळते. आता मात्र सुंदर गोलंदाजी. थोडे हलक्या गतीचे चेंडू इथे वारंवार यूज केले जात आहेत. पुन्हा एकदा सुंदर फटका होता मारायचा होता परंतु इथे वारंवार ओमकारला इथे शांतता होताना पाहायला मिळतोय रुद्र स्पोर्ट्स संघ. कारण ओमकारला इथे जेवढं शांत ठेवाल तेवढा तुमचा स्कोर इथे कमी होईल. पुन्हा एकदा 1 धाव. या 1 धावाने धावसंख्येत भर पडली जाते. धावसंख्या 52 धावा. शेवटचं षटक चालू आहे. षटकातील काही चेंडू शिल्लक आहेत. पाहूया या उरलेल्या काही चेंडूंमध्ये कशा प्रकारे ते फलंदाजी केली जाते जयभैरी भुतेवाडी संघाकडून. पुन्हा एकदा सागर गोलंदाजी मार्फत स्ट्राईकला असेल. ओमी पुन्हा एकदा अतिरिक्त चेंडू. चेंडू वाईट जातोय. 53 धावा झाल्यात. आताचा डेट चेंडू पंच. डेट चेंडू. शेवटचं षटक चालू आहे. सागर याचं स्ट्राईकला ओमकार असेल. आता मात्र सुंदर फटका. थोडा इथे मिसफिल्ड होते. तुम्ही त्याच्याकडून 4 धाव्यांसाठी. शेवटचं षटक चालू असताना जयभैरी भुतेवाडी संघ 57 धावापर्यंत ते मजल मारले. पुढील चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका 4 धाव्यांसाठी. आता मात्र ओमकार चांगल्या प्रकारे फटकेबाजी करताना पाहायला मिळतोय. पुढील चेंडू. 61 धावा झाल्यात. पाहूया आता मात्र पुन्हा एकदा फटका मारलाय झेल खाली. पण सुंदर क्षेत्ररक्षण ते पाहायला मिळतंय रोशन याच्याकडून. 4 षटक संपल्यात. 4 षटकानंतर धाव संख्या 61 धावा आणि 62 धावांचं इथे आव्हान ठेवलं गेलंय.
24 चेंडू 62 धावा समीकरण असेल या सामन्यामध्ये. चला पंच पॅनल विजय. 65 धावांचे ते आव्हान ठेवले गेले रुद्र स्पोर्ट्स संघासमोर. आपले 2 फलंदाज पाठवायचे रुद्र स्पोर्ट्स संघ, कारण आजचा हा शेवटचा दिवस आहे. याच्यासाठी केला होता अट्टास शेवटचा दिवस गोड व्हावा. चला पंच पॅनल सामन्याला सुरुवात होऊन दे. स्ट्राईकला पाहायला मिळतोय सुमित, नॉन स्ट्राईकला रोशन, पहिला षटक घेऊन मयुरेश देवरुखकर. आपण एक प्लेयर ऍडजस्ट करून दिला गेलाय. विजय निगम आपल्याला या संघामध्ये खेळताना दिसेल. एक खेळाडू शॉट असल्या कारणाने चला जाऊया मैदानाच्या दिशेने. पहिलं षटक घेऊन येते मयुरेश पाहायला मिळतोय. 62 धावांचा पाठलाग करताना प्रथमतः स्ट्राईकला असेल सुमित कुळगे. पाहूया कशा प्रकारे पुन्हा एकदा 4 धावा. 4 धाव्या पहिल्या चेंडूवरती. या 4 धाव्याने धावसंख्येचा श्री गणेशा केला जातोय. धावसंख्या 4 होताना पाहायला मिळते. पहिलं षटक 65 धावांचा पाठलाग करताना मयुरेश देवरुखकर गोलंदाजी मार्फत पाहायला मिळतोय. स्ट्राईकला असेल सुमित, रुद्र स्पोर्ट्स संघाचा सुमित. आता मात्र सुंदर बॅकफूट पंच करायचा होता, प्रयत्न इथे फसलाय. कारण इथे चेंडू पाहिले तर आपण निवियाचे चेंडू इथे वापरले जात आहेत. थोडे पंच होताना थोडा जोरात करायला लागतोय. ज्या प्रकारे अजिंक्य याने फलंदाजी केली होती. आता मात्र यू मिस आय डेफिनेटली हिट. इथे जास्त उद्ध्वस्त केल्या गेल्यात सुमित याच्या. मयुरेश देवरुखकर ऑन फायर होताना पाहायला मिळतोय. 2 चेंडू थोडे हलका गतीचे वापरले होते. तदनंतर मात्र तिसरा चेंडू थोडा पुढे टाकला आणि इथे यष्ट्यांचा वेध घेताना पाहायला मिळाला. सुमित सारखा एक चांगला फलंदाज बाद होताना पाहायला मिळतोय, जो ऍज अ आयकॉन म्हणून या संघामध्ये खेळताना पाहायला मिळत होता सुमित. आता मात्र सुमित बाद झाल्यानंतर इथे शुभम पाहायला मिळतोय. शुभम चौगुले. होया पुढील चेंडू. आता मात्र इथे कार्पेट शॉट खेळला गेलाय. सुंदर फटका 4 धाव्यांसाठी आलेला. इथे धावसंख्येचा वैयक्तिक धावसंख्येचा श्री गणेशा शुभम याच्या मार्फत पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा महेश 62 धावांचा पाठलाग करत असताना पहिलं षटक इथे प्रगतीवर असं पाहायला मिळतंय. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर फटका 4 धाव्यांसाठी. धावसंख्या 12 होताना पाहायला मिळते. सुमित बाद झाल्यानंतर सुद्धा कोणत्याही प्रकारचे इथे प्रेशर न घेता ज्या प्रकारे फलंदाजी करतोय, खरोखर कौतुक करावं लागेल या शुभम याचं. पुढील चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू. षटक संपतंय. पहिल्या षटकानंतर धावसंख्या 12 धावा, 1 गडी बाद 12. सुमित सारखा एक चांगला गडी जो ऍज अ आयकॉन म्हणून या संघामध्ये खेळत होता, तो कुठेतरी बाद होताना पाहायला मिळाला. तदनंतर मात्र शुभम चांगल्या प्रकारची फटकेबाजी करताना पाहायला मिळतोय. आतापर्यंत पहिल्या षटकाचा खेळ इथे संपन्न झालाय. तदनंतर मात्र धावसंख्या
12 होताना पाहायला मिळते. आता मात्र एक महत्वाचं षटक या स्पर्धेतील पाहायला मिळतं, या इनिंग मधील पाहायला मिळतंय, जे बोनस षटक म्हणून जे ओळखलं जातं या स्पर्धेमध्ये. GPL पासून हा बोनस षटकाचा जो नियम लागलाय तो या MPL मध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. अजिंक्य चांगल्या प्रकारचे चेंडू इथे मैदानावरून फिरवण्यामध्ये ज्याची ओळख आहे तोच अजिंक्य पाहायला मिळतोय. निवेंडी इथे स्पर्धा झाल्या होत्या, त्यामध्ये मालिकावीर म्हणून ज्याने किताब जो घेतला होता तोच अजिंक्य या MPL मध्ये जयभरी भुतोडे संघाकडून पाहायला मिळतोय. आता मात्र नो चेंडू आणि +1 अशा 2 धावा, म्हणजेच काय बोनसमुळे ह्या धावा 2+2 म्हणजे 4 धावा ऍड होतील आपल्या धावसंख्येमध्ये. धावसंख्या 16 होताना पाहायला मिळते. बोनस षटक पुढील चेंडू अजिंक्याचा बोनस षटकसाठी स्ट्राईकला रोशन असेल. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू हाताळला होता, सन्मान दिलाय. नक्कीच रोशनच्या मनात असेल चांगल्या चेंडूवरती सन्मान आणि येणाऱ्या चेंडूवरती ते प्रहार करायचा. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, लेग ब्रेक चेंडू इथे हाताळताना पाहायला मिळतोय. पहिला चेंडू इथे वाईट आल्यानंतर मात्र आता मात्र पुढील 2 चेंडू चांगल्या प्रकारे पाहायला मिळतो. आता मात्र पुन्हा एकदा थोडी उसळी घेणारा चेंडू निर्धाव जाताना पाहायला मिळतोय. सलग 3 चेंडू या बोनस षटकामध्ये निर्धाव जाताना पाहायला मिळतात अजिंक्यच्या मार्फत. नक्की सर्व जयभैरी संघाच्या समर्थक, संघ मालक यांच्याकडे थोडी खुशीचं वातावरण असेल, कारण बोनस षटक या षटकामध्ये आपण जेवढा धावा कराल तेवढा धावा डबल असतात, परंतु इथे सुंदर प्रकारची गोलंदाजी अजिंक्यच्या मार्फत पाहायला मिळते. आता मात्र पुन्हा एकदा नो चेंडू +1 म्हणजेच काय बोनस धावा 2+2 इथे नक्कीच अडवताना पाहायला मिळते. धावसंख्या 20, 65 धावांचा पाठलाग करायचा आहे. पुढील चेंडू अजिंक्य याचा स्ट्राईकला रोशन असेल. सुंदर षटक, तितकी सुंदर क्षेत्ररक्षणाची जोड पाहायला मिळते. प्रतीक भुते क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतोय. रोशन सुद्धा एक चांगला फलंदाज आहे, चांगली फटकेबाजी रोशनच्या मार्फत पाहायला मिळते. आता मात्र पुन्हा एकदा 2 धावा 2+2 अशा 4 धावा ऍड होतील. धावसंख्या 24 होताना पाहायला मिळते. बोनस षटक चालू असताना धावसंख्या 24. पुन्हा एकदा नो चेंडू +1 अशा 2 धावा, म्हणजेच काय पुन्हा एकदा 2+2 धावसंख्या 28 होताना पाहायला मिळते. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना धावसंख्या 28. पाहूया आता मात्र पंचांकडून इथे कोणता निर्णय घेतला जातोय. सुंदर क्षेत्ररक्षण येथे ओमकार याच्या मार्फत पाहायला मिळतंय. वारंवार इथे चांगलं क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतोय ओमकार. या पंचांकडून इथे कोणता डिसिजन घेतला जातोय. नक्कीच नो चेंडू, एकच धाव असेल, म्हणजेच काही धाव डबल होताना पाहायला मिळते. 30 धावा झाल्यात आतापर्यंत. या जर एखादी इथे विकेट आली तर नक्कीच 5 धावा मायनस होताना पाहायला मिळते. नाही तर एखादा चौकार आला किंवा एखादी रन आली तर नक्कीच धावा डबल होताना पाहायला मिळतील. असं एक गोल्डन षटक इथे अजिंक्य हाताळताना पाहायला मिळतोय. आता मात्र पुन्हा एकदा सुंदर चेंडू, षटक संपतंय. धावसंख्या 30 धावा. आता मात्र 12 चेंडू आणि 32 धावा समीकरण असेल. 12 चेंडू 32 धावा. बारा चेंडू 32 धावा. गोलंदाजी मार्फत असेल शर्विल भुते.
शर्विल गोलंदाजी मार्फत पाहायला मिळतोय. तिसरं षटक स्ट्राईकला शुभम असेल. आता मात्र नो आणि थोडी मिसफीड होताना पाहायला मिळते ओमकाराच्या कडून. 35 धावा. आता मात्र थोडं समीकरण बदलताना पाहायला मिळते. 12 चेंडू 27 धावा असं समी हो आता 9 चेंडू प्लस 4 धावा. आता मात्र समीकरण इथे बदलताना पाहायला मिळते. 12 चेंडू 22 धावा. कारण शुभमला माहिती आहे जर आपण आज संघ विजयी झालो तर नक्कीच आपण इथे क्वालिफाय राऊंड मध्ये खेळताना पाहायला मिळेल जो चौथा संघ आपल्याला भेटेल सेमीफायनल मध्ये प्रवेश करणारा. आणि जर इथे जयभैरी संघ विजयी झाला तर मात्र इथे पुन्हा एकदा थोड्या राऊंड वळताना पाहायला मिळतील. थोडा मॅच आपल्याला जास्त खेळताना पाहायला मिळतील हे दोन्ही संघ. आता मात्र शर्विल पुन्हा एकदा तुझ्या कमबॅक करतो का? आणि एक युवा गोलंदाज आहे याच्यामध्ये तुझा क्षमता आहे चांगल्या प्रकारचे चेंडू हाताळण्याची. आता मात्र पुन्हा एकदा अतिरिक्त चेंडू वाईट चेंडू पाहायला मिळतोय. धाव संख्या 41. 12 चेंडू 21 धावा समीकरण या स्पर्धेमध्ये. आता मात्र फुल टॉस चेंडू निर्धाव चेंडू जाताना पाहायला मिळतोय. 11 चेंडू 21 धावा असं समीकरण असेल. आता मात्र शर्विलाची गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षणाची साथ याच्यावरच इथे जयभैरी भुतेवाडी संघाचं भवितव्य निर्भय असेल. परंतु शुभम ज्या प्रकारे फलंदाजी करतोय त्या प्रकारे मात्र इथे नक्कीच आपल्या संघाला इथे विजयीपर्यंत नेऊ शकतो. आता मात्र सलग दुसरा चेंडू निर्धावताना पाहायला मिळतोय. 10 चेंडू 21 धावा समीकरण असेल. 10 चेंडू 21 धावा. 2 चेंडू अतिरिक्त टाकले होते तदनंतर मात्र चांगल्या प्रकारचं कमबॅक इथे पाहायला मिळतंय शर्विल याच्या मार्फत. पुढील चेंडू शर्विल याचा सामना करेल शुभम. आता मात्र सुंदर फटका 4 धाव्यांसाठी. 45 धावा इथे पाहायला मिळते. 17 धावांची अजूनही गरज आहे जिंकण्यासाठी. पुढील चेंडू चांगला चेंडू इथे बॅकफुट पंच पाहायला मिळतोय शुभम याच्या मार्फत. धाव संख्या 47 होताना पाहायला मिळते. 62 धावांचा पाठलाग करताना धाव संख्या 47. 8 चेंडू आणि 15 धावा असं समीकरण असेल. अजूनही या सामन्यामध्ये या कोणता संघ इथे क्वालिफाय राऊंड खेळताना पाहायला मिळतोय सेमीफायनल सामना खेळताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा सुंदर चेंडू पुढील चेंडू शर्विल याचा सामना करेल शुभम. एक धाव येते. धाव संख्या 49. 6 चेंडू आणि 13 धावा. सहा चेंडू 13 धावा. स्ट्राईकला रोशन पाहायला मिळतोय. या रोशन कशा प्रकारे फलंदाजी करतोय. सोहम शेवटचं षटक घेऊन 6 चेंडू 13 धावा. पूर्णपणे जयभैरी संघाचं भवितव्य या षटकामध्ये पाहायला मिळतंय. आता मात्र सुंदर चेंडू. रस्त्यावरती ज्यांनी वाहन लावले त्यांना विनंती करतोय आपण एका साईडला पार्क करून घ्यायचे. येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना इथे कोणत्या प्रकारचं अडथळा होणार नाही आपण इथे याची दक्षता घ्यायची आहे. सर्व विनंती करतोय रसिकांना. तर मात्र पुन्हा एकदा वाईट चेंडू. 50 धावा इथे पाहायला मिळतात. आता मात्र 12 धावांची गरज आहे. 5 चेंडू 12 धावा असं समीकरण असेल या स्पर्धेमध्ये.
लाईनमन लक्ष द्यायचंय. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. 4 चेंडू 11 धावांची गरज असेल इथे. स्ट्राईकला असेल सोमच्या गोलंदाजीवरती शुभम, ज्याने अगोदरच्या षटकामध्ये चांगली फलंदाजी केली होती, ते मात्र गणित येऊन ठेपलंय. 3 चेंडू 11 धावांची गरज विजयासाठी. नक्कीच गोपाळकृष्ण मालगुण आणि तन्मय स्पोर्ट नक्कीच हा विचार करत असतील की इथे रुद्रा स्पोर्ट्स संघ नक्कीच पराजयाच्या छायेला जाताना दिसून दे. इथे मात्र गणित येऊन ठेपलंय पुन्हा एकदा. 2 चेंडू 11 धावांचे समीकरण. विक्रांत सावंत आणि निनाद सुर्वे नक्कीच इथे आनंदी असतील, कारण नक्कीच डबल चान्स खेळताना दिसतील, कारण इथे जर का रुद्रा स्पोर्ट्स संघ पराजित झाला तर इथे मात्र अतिरिक्त चेंडू हाताळला जातोय. 2 चेंडू 10 धावांची गरज विजयासाठी. सूरज 2 चेंडू 10 धावा असं समीकरण असेल. पाहूया इथे एखादा एक्स्ट्रा चेंडू येतो का आणि इथे रुद्रस्फोटच्या खात्यामध्ये खुशी येते का. परंतु पुन्हा एकदा वाईट चेंडू, अतिरिक्त धाव. आता मात्र समीकरण असेल 2 चेंडू आणि 9 धावा. 2 चेंडू आणि 9 धावा. चला 1 चेंडू 5 धावांची गरज. नक्कीच प्रेक्षकांच्या माहितीसाठी लवकर आला तर मात्र सुपर ओव्हरच्या दिशेने सामना जाताना दिसेल. इथे मात्र गणित येऊन टेपलं. 1 चेंडू 4 धावांची गरज विजयासाठी. उपकार 1 चेंडू आणि 4 धावांची आवश्यकता आहे. सामना रोमांचमध्ये आहे. 1 चेंडू कोणती रणनीती इथे आखली जाणार. 1 चेंडू वरती 4 रनची आवश्यकता. असा टाकला चेंडू, वाईट बॉल. कहाणीमध्ये ट्विस्ट यावी दाखल केला जातोय. अजूनही सामना जिंकण्यासाठी 1 चेंडू वरती 3 धावांची आवश्यकता आहे. मोहे गोलंदाजाने केलंय जयभरी भूतेवाडी संघाचं. चिंगटमाग डमडम केला जाणार. येणारा चेंडू असणार आहे. 1 चेंडू 3 रनची आवश्यकता. गोलंदाज सोहमचा नेक्स्ट बॉल. पुढे एकदा वाईट वाईट वाईट. सलग तिसरा इथे वाईट बॉल आहे आणि सामना जिंकण्यासाठी 2 धावांची आवश्यकता आहे. चेंडू किती शिल्लक राहिला. 1 चेंडू 2 रनची आवश्यकता आहे. वॉट मॅच, पैसा वसूल. अतिशय रामा रे रामा. हा झाला क्रिकेटचा असली ड्रामा. 1 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 2 रनची आवश्यकता आहे. या 2 रनची किंमत खूप काही मोजली जाणार आहे. जयभैरी भूतेवाडी संघ हा सामना जिंकणार का. 1 चेंडू वरती 2 धावांची आवश्यकता आहे. येणारा चेंडू इथे ठरणार का घातक. फलंदाजी बार करून शुभम इथे दाखल झालाय. 1 चेंडू 2 रनची आवश्यकता. पुढे एकदा वाईट बॉल. हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंदी, हे क्या हुआ. 1 चेंडू आणि 1 रनची आवश्यकता. सामना गोलंदाजाने अक्षरशः लावली ही ते वाट. 1 चेंडू आणि 1 रनची आवश्यकता आहे. 2 चेंडू आणि 11 रन पाहिजे होते. गोलंदाजाने अक्षरशः खराब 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 गोलंदाजी, पण काही घडू शकतं. 1 चेंडू 1 रनची आवश्यकता असताना गोलंदाज सोहम यावी सज्ज झाला असेल. टाकलेला चेंडू 2 धावांसाठी रुद्रा स्पोर्ट संघ इथे ठरलाय विजय. दमखम दाखवलेला विजय रुद्रा स्पोर्ट. हॅलो. गोपाळकृष्ण मालगुण, त्यानंतर तन्मय स्पोर्ट आणि रुद्र स्पोर्ट, तिन्ही संघाच्या संघनायकांनी, फक्त संघनायकांनी मैदानावरती यायचंय.
रुद्रस्फोट मालगुण, त्यानंतर गोपाळकृष्ण मालगुण आणि तन्मय स्फोट. तिन्ही संघाच्या संघनायकांनी मैदानावरती यायचं. हॅलो, तिन्ही संघाच्या संघनायकांनी लक्ष द्यायचंय. आपल्याकडे 3 संघ 4 सामने जिंकलेले असतील. एका बाजूला असेल गोपाळकृष्ण मालगुण, त्यानंतर दुसऱ्या बाजूला असेल तन्मय स्फोट गणपतीपुळे आणि तिसऱ्या बाजूला असेल रुद्रा स्फोट मालगुण. हे 3 संघ आपल्या साखळी टेस्ट सामन्यामध्ये प्रत्येकी 4 सामने जिंकलेत. त्यामुळे आपण इथे चिठ्ठी उडवणार आहोत. जी चिठ्ठी एक येईल तो डायरेक्ट क्वालिफायर 1 खेळताना दिसेल. जी चिठ्ठी येईल तो, आणि जे 2 संघ राहतील त्याच्यामध्ये सुपर ओव्हर खेळवली जाईल. त्याच्यामध्ये जो विजेता होईल तो टॉप 2 मध्ये खेळताना दिसेल आणि जो हरेल तो एलिमिनेटर जय गणेश इलेक्ट्रिकल संघासमोर खेळताना दिसेल. चिठ्ठी उडवली जाईल. जी चिठ्ठी येईल तो डायरेक्ट क्वालिफायर 1 मध्ये खेळताना दिसेल आणि ज्या 2 चिठ्ठ्या राहतील त्यांच्यामध्ये सुपर ओव्हर खेळवली जाईल याची दक्षता घ्यायची. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. तिन्ही संघाचे संघनायक पंच पॅनल मैदानामध्ये जायचंय. चिठ्ठ्या उडवल्या जातील. तन्मय स्पोर्ट संघाचे प्रशांत मांडवकर आपण आलाय. आपली सीट इथे आहे. हॅलो, चला पंच पॅनल लाईट. चिठ्ठी उडवली जाईल. कमिटीचे मेंबर रस्त्यावरती वाहन अडलं गेलंय. कमिटीचे मेंबर चला, किंवा कोणी खेळाडू असतील तर वाहन तिथे अडलं गेलंय. शैक्षणिक सहल आहे, मित्रांनो विनंती असेल. चला, तिन्ही संघाचे संघनायक मैदानामध्ये दिसतील. सुर्वे, तिसऱ्या बाजूला सुमित कुळगे. डायरेक्ट क्वालिफायर 1 खेळताना दिसेल म्हणजे डबल चान्स. कोणती चिठ्ठी येते बघायचं. आणि पहिली चिठ्ठी येते तन्मय स्पोर्ट डायरेक्ट क्वालिफायर 1 मध्ये खेळताना दिसेल आणि आता होणारा सामना असेल. टॉस उडवला जाईल. दोन्ही संघनायक मैदानामध्ये थांबायचंय. याच्यामध्ये जो संघ विजेता होईल तो डायरेक्ट क्वालिफायर 1 मध्ये खेळताना दिसेल आणि पराजित संघ जय गणेश इलेक्ट्रिकल संघासमोर खेळताना दिसेल. चला, नाणेफेकीसाठी यायचंय. सुमित कुळगे आणि निनाजी सुर्वे आपण जर्किन काढायचंय.
मांडवकर कुठे पण असतील ना तिथून सगळंच आमंत्रण केलं जाते. जाऊया सामन्याच्या दिशेने. नाडेकौल केली जाते. नाडेकौल केली जाते आणि नाडेकौलचा टॉस चा स्कोर ठरेल. एका साईडला असेल गोपाळकृष्ण मालगुण तर दुसऱ्या साईडला असेल रुद्रस्फोट. गोपाळकृष्ण मालगुण संघ नाडेकौल जिंकला असेल. चला गोपाळकृष्ण मालगुण संघ आपल्या प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करा. गोपाळकृष्ण मालगुण संघ आपल्या प्लेइंग 9 ची लिस्ट. निनाद 9 लिस्ट आपली पाठवायची इकडे लगेचच. एका षटकाचा सामना असेल. प्रशांत भुते त्यानंतर रेग्युलर मॅच असेल. एका षटकाची फक्त मॅच असेल. निनाद सुर्वे प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करायची असेल. चला निनाद सुर्वे प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करा. चला जाऊया सामन्याच्या दिशेने. निनाद सुर्वे आपली प्लेइंग 9 लिस्ट यायचे. तन्मय स्पोर्ट्स संघाचे संघ मालक प्रशांतजी मांडवकर सर यांचं आगमन झालं. पण आता ते कॉम्बॉक्स मध्ये आमच्या दिसणार नाहीत. जेव्हा मॅच येणार तेव्हा नक्की येतील ते. चला गोपाळकृष्ण मालगुण आपण क्षेत्ररक्षण सजवून घ्या. लगेचच पहिल्या षटकाचा एका षटकाचा तिथे सामना असेल. जो संघ पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या आणि युट्यूब लाईव्ह जे प्रेक्षक जोडले गेलेत त्यांच्या माहितीसाठी सांगतोय. जो संघ विजयी होईल तो क्वालिफायर 1 तन्मय स्पोर्ट्स संघाच्या समोर खेळताना दिसेल विजयी होणारा संघ. आणि पराजय होणारा संघ जय गणेश इलेक्ट्रिकल म्हणजेच सचिन सांडेम यांच्या संघासमोर खेळताना दिसेल. चला जाऊया सामन्याच्या दिशेने. या सामन्यासाठी पंच म्हणून काम पाहताना दिसतील. एका बाजूला असेल सूरज भूते, दुसऱ्या बाजूला पंच असतील स्टेट पंचाच्या भूमिकेमध्ये ऋषिकेश माने म्हणजेच बंडू माने. आणि समालोचन कक्षामध्ये ओमकार शेलार असेल. त्यानंतर उमेशजी महादे असतील. जाऊया मैदानाच्या दिशेने. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. महत्वाचा सामना, महत्वाची लढत. तो जिंकणार तो भिडणार डायरेक्ट तन्मय स्पोर्ट्स संघाबरोबर. याच्यासाठी केला होता टहास की आपला शेवट गोड केला जावा. निनाद सुर्वे पहिला चेंडू अलाउंड कार्पेटने खेळण्याचा प्रयत्न सफलपूर्वक इथे ठरतोय डॉट बॉल. सुमित कुळे प्रॉपिंग केस वरती 9 सेकंड वरती रोशन. गेम चेंजर फलंदाज रुद्र स्पोर्ट्स संघाचा अजूनही दगावच्या दिशेने आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका. बिपिन इथे चुकला असेल. चेंडू यावी फरार येतोय घडाघाती सुपर डुपर ओव्हर मधला डुपर चौकार. 4 धाबा इथे वसूल केल्या जातात. या 4च्या पद्धतीने वैयक्तिक खातं असेल संघाचं खातं धाबाचं श्रीगडच्या इथे केला जातोय. नंतरचा चेंडू हलक्या त्याने अनसाइडला डायव्ह केला जातोय. मणक्यातली ताकद इथे दाखवली जाते. चेंडू यावी चालला असेल 2 धाब्यांसाठी सुपर डुपरचा चाललेला हा ठरणार आहे. तो जिंकणार तो नक्कीच कुठेतरी सेमीफायनलच्या सामन्यामध्ये खेळताना पाहायला भेटणार आहे. नंतरचा चेंडू यावी व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. निनाद सुर्वे कुठेतरी थोडासा लेंथ आणि लाईन बिघडलाय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या टीमची टोटल 7 अंकांवरती दान पोहोचली असेल. 3 चेंडू अजून येण्याचा खेळ शिल्लक राहिला असेल. या 3 चेंडूवरती धाबा बनवणं गरजेचं आहे. अकुटप्प्याचा बॉल याही चेंडूला तारलं जात आहे. चेंडू यावी चालला असेल सीमा रेषा पार चौकार. आणि चौकारच्या मदतीने दुहेरी अंकांमध्ये इथे प्रवेश केला जातोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करवरती 11 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. पुढे एकदा सुमित कुळे इज ऑन फायर. फायर ब्रिगेडची गाडी त्याप्रमाणे फटफट चालते त्याच गतीने चाललेली ही धावसंख्या.
नंतरचा चेंडू पंचांनी निर्धाव चेंडू, कोणत्या प्रकारची दाब इथे मिळत नाहीये. डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नंतर त्या चेंडूवरती व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव स्कोर वरती टीमची टोटल धाव संख्या 12 आणि जो ICC चॅम्पियन ट्रॉफीची स्पर्धा चालली आहे तिथे इंडियाने पहिलाच विजय बांगलादेशच्या विरोधात इथे खर्च केला असेल. त्यानंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा चुकीचं क्षेत्ररक्षण, चुकीची शिक्षा मोजली जाईल 4 धावांसाठी. या 4 धावा इथे वसूल केल्या जात आहेत. षटक संपतोय. धावसंख्या 17 करणार येणाऱ्या काळामध्ये खतरा. धावसंख्या टीमपणे 17 बनवली गेली आहे. सॉरी 16 धावसंख्या झाली असेल आणि 17 धावा करायची असतील. 16 धावा झाल्यात आणि 17 धावा विजयासाठी करायचे असतील. 6 चेंडू 17 रनची आवश्यकता आहे. सहा चेंडू 17 रनची आवश्यकता आहे. सुपर डुपर ओव्हरचा थरार. निनाद आक्रमक व्हावं लागेल. आक्रमक पवित्रा धारण करावं लागेल. रौद्ररूप इथे धारण करणं गरजेचं आहे. निनादवरती दाखवलेला विश्वास. निनाद आणि सूरज इथे दाखल केला असेल. आयुष्यात कधी स्वतःला उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळ्या घराच्या विटा देखील सोडत नाहीये. संकटावरती असं तुटून पडा, असे प्रयत्न आता करावे लागणार आहेत. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 17 रनची आवश्यकता आहे. 6 चेंडू येऊन सांगणार आहेत कोणता संघ असेल तो तन्मय स्पोर्ट्स संघाबरोबर आपला नेक्स्ट सामना इथे खेळणार. पहिला चेंडू यावेळी अतिरिक्त साठी इथे मोजला जातोय. पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त चेंडूने आणि गोलंदाजीला केलेली सुरुवात आणि त्यानंतर झालेला घमासान युद्ध. आता रंगणार इथे क्रिकेटचा महाथराड. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 100 रनची आवश्यकता आहे. नंतरचा चेंडू नो आणि +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. 2 धावा इथे खर्च केले जातील. निनाद त्याला माहिती आहे माणूस कितीही बुद्धीनुसार शक्तीनुसार मैदानातला खेळ करत असला तरी मानल्या नियमाच्या सिद्धांतानुसार मैदानातला डाव स्वीकारावा लागतो. तो डाव स्वीकारला जातो इथे. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा पंचांचा बॅट बॉलचा सिग्नल इथे दिला जातो. अतिरिक्त धावा इथे स्कोर वरती ऍड. आतापर्यंत कोणताही चेंडू इथे फेकला नाहीये. 4 धावा इथे खर्च केल्या जात आहेत. रुद्रस्फोट संघाची कमी आणि हमी जाणली आहे की काय या गोलंदाजाने. पुन्हा एकदा बॅट बॉलचा इशारा दिला जातोय. ना सुमित ना ऐसी गलती दोबारा मत करना. धावसंख्या टीमची टोटल 5. धावा आतापर्यंत स्कोर करवती लागल्या जातात. नंतरचा चेंडू लो फुल टॉस. आमंत्रण दिलं होतं प्रेक्षक गॅलरीला. हाय हॅलो आणि फॉलो करणारा चेंडू यावेळी निनाद सुर्वेच्या बॅट मधून निघतोय. अजून एक चौकार. ह्या चौकारच्या मध्ये तरी धावसंख्या 9. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक तिथे चुकला असेल. 2 धावा मिळतील या चेंडूवरती. पंच 1 मिनिट. फक्त या चेंडूवरती 2 धावा दिल्या जाणार आहेत. 4 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 6 रनची आवश्यकता असेल. काही घडू शकतं. या विडाकलेला चेंडू पंचांनी नो बॉल इथे दोंडीत केला जातोय. नो बॉल दिला जातोय. टीमची टोटल धावसंख्या 12. नंतर त्या चेंडूवरती विजयी मोड इथे ऑन केला जातोय. 4 धावा आणि सामना जिंकण्यासाठी 1 रनची आवश्यकता आहे. चेंडू आता शिल्लक राहिले असतील तब्बल 3 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. काय घडणार काय बिघडणार या चेंडूवरती. गोपाळकृष्ण बालगुट संघाचा दमखम दाखवणारा विजय इथे साजरा केला जाईल.
क्वालिफाय नंबर 1 सेमीफायनल सारखा सामना असेल. तन्मय स्पोर्ट विरोधात गोपाळकृष्ण मालगुण. कॅमेरामन प्रशांत मांडवकर यांच्यावरती फोकस करा. प्रशांत मांडवकर आपण पाहतोय तन्मय स्पोर्ट्स संघाचे संघमालक. ते काहीतरी आणलं गेलं असं म्हटलं तर त्यांच्याकडून नक्कीच ग्रामदेवतेची पूजा विजा करून आले. चांगला टिया बिया आणि हिंदूंची ओळख म्हणजेच काय टिळा म्हणजे तेच करून आलेत आणि तेच सामना पाहायचं असेल तन्मय स्पोर्ट आणि त्यांच्या विरोधात असेल गोपाळकृष्ण मालगुडी संघ. जो जिंकणार तो डायरेक्ट ग्रँड फिनालेच्या संधीमध्ये जाणार. MPL म्हणजेच काय मारवाडी प्रीमियर लीग मध्ये कोण ठरणार नाणेकौल केली जाते. चला पंच पॅनल या सामन्याचे पंच पॅनल सामन्याच्या दिशेने जाऊया. टॉस कोण जिंकलाय गोपाळकृष्ण मालगुण संघ. डिसिजन लगेच घेतलाय सिलेक्ट टू दर बॅट. सामना 4 षटकांचा असेल. दोन्ही इनिंगसाठी नवीन एक एक चेंडू दिले जाणार आहेत. सामना 4 षटकांचा. पहिलं षटक हे पॉवर प्ले, दुसरं षटक गोल्डन शतक आणि येणारे 2 षटक निर्णायक असतील. नेहमीसारखी रेग्युलर खेळली जाणार आहे. आणि तन्मय स्पोर्ट संघ कर्णधार पहिला पुकार प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करायची असेल. तन्मय स्पोर्ट पहिला पुकार अन्यथा पेनल्टी. तन्मय स्पोर्ट साठी पहिला पुकार प्लेइंग 9 ची लिस्ट अपडेट करा नाहीतर पेनल्टी. चला लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची असेल. चला लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करा. 15 मिनिटांचा कालावधी लावला गेलाय. या 15 मिनिटांच्या कालावधीमध्ये तन्मय स्पोर्ट्स संघ आपली निर्णायक 4 षटकार हाताळायची असतील याची आपण नोंद घ्या. एक मिनिट पंच. लेट्स प्ले. टाइम स्टार्ट. चला टाइम स्टार्ट केला गेलाय. 15 मिनिटांचा कालावधी असेल. निर्णायक बिपिन जाधव हा सायकिंग एंड वरती असेल. डावखुऱ्यात नवशा एंड वरती नीना सुर्वे. गोलंदाजी मार करून विक्रांत तुम्हाला सर्वांचा लाडका गोप्या.
गोप्याला इथे पहिलं षटक दिलं जाते. गोप्याचा पहिला चेंडू तेच तरार होता. यावेळी चेंडू चालला असेल पॉइंट क्षेत्रामध्ये. एका धावेसाठी टाइम ऑन केला गेलाय. म्हणजेच काय निर्णायक जी 15 मिनिटांमध्ये निर्णायक 4 षटक आपल्याला हाताळायची असतील याची नोंद घ्यायची असेल. आणि आपल्या मुख्य मंचावरती जर आमच्या समोरच्या कक्षामध्ये जर बघायला गेलात तर तन्मय स्पोर्ट्स संघाचे प्रशांतजी मांडवकर हे आपल्याला पाहायला भेटतात. त्यानंतर एक्स्ट्रक्षक चुकला असेल मोकला पंचांचा सिग्नल येतोय. व्हाईट प्लस 1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मिळतील. या दोनच्या मध्ये तरी टीमची टोटल धाव संख्या स्कोरच्या रीडर वरती तब्बल पोहोचली आहे 3. तीन धावा आतापर्यंत स्कोरकार वरती इथे उभारल्या गेल्यात. पुढे तयार मीडियम पेसर गोलंदाजी बार करून विक्रांत सावंत कशा प्रकारची गोलंदाजी करेल. यावेळी टाकलेला चेंडू पुढे एकदा चेंडू यावेळी चालला असेल. एका धावेसाठी एक धाव इथे अर्जित केली जाते. या एकच्या मदतीने धावसंख्या झटपट होईना पण पटपट बदलण्याचा प्रयत्न करणं इथे गरजेचं आहे. तो प्रयत्न इथे केला जाईल का? बिपिन आपण पाहतोय फलंदाजी बार इथे सज्ज झाला असेल खेळण्यासाठी. गोलंदाजी बार करून विक्रांत सावंत पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच काय अरंड विकेटने गोलंदाजी करतोय. ते सरळ टाकलेला चेंडू हेलिकॉप्टर खेळण्याचा प्रयत्न केला गेला होता. लँड होऊ शकत नाहीये कारण तिथे क्षेत्ररक्षक अगदी तटस्थ उभा राहिला होता. कोणत्या प्रकारची धाब इथे दिली जात नाहीये. निर्धाव चेंडू आता कुठेतरी कॉन्फिडन्स थोडासा वाढला असेल विक्रांत सावंतचा. नंतरचा चेंडू पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. +4 टोटल मी दिली या चेंडूवरती 5 धावा. त्या 5च्या मध्ये तर धावसंख्या हळू होईना पण बदलत चालली असेल. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कारवरती 9 अंकांवरती दान पोहोचली असेल. पुढे त्या विक्रांत सावंत पुढील चेंडू घेऊन इथे सज्ज झाला असेल. समोर असेल डावकुरी त्याचा बिपिन. यावेळी टाकलेला चेंडू क्षेत्ररक्षक अनिकेत चव्हाणच्या लाजवाब क्षेत्ररक्षण आपल्या संघासाठी धाबा रोखल्या जात आहेत. दुहेरी अंकांमध्ये प्रवेश असेल. धावसंख्या टीमची टोटल 10 धावसंख्येवरती आतापर्यंत या षटकातील 3 चेंडू फेकले गेले. 10 धाबा इथे खर्च केले असतील. नंतर त्या चेंडूवरती चेंडू पुढे एकदा एका धाब्यासाठी इथे मोजला जातोय. क्षेत्ररक्षण जर विचार करायला गेला तर लेग साइड 4 आणि ऑफ साइड 3 हे क्षेत्ररक्षण यावेळी सजवलं गेलं. तेच म्हणजेच काय बिपिन जाधव साठी. बिपिन जाधवचा जर विचार करायला गेला तर बॅटची पोझिशन आहे ज्याप्रमाणे राईट हँडरचा फलंदाज बॅट पकडतो त्या प्रकारची बॅट पकडली जाते आहे. नंतर त्या चेंडूवरती पुन्हा एकदा हेलिकॉप्टर करण्याचा प्रयत्न इथे केला गेला होता. निर्धाव चेंडू स्वतःच्याच गोलंदाजीवरती स्वतः क्षेत्ररक्षण करतोय. लाजवाब क्षेत्ररक्षण इथे घडलंय. विक्रांत सावंतच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर करवरती तब्बल 11 धावसंख्येवरती. शांतता भन्नाट शांतता क्रीडांगणामध्ये आहे. नंतरच्या चेंडूवरती यावी एक धाव इथे घेतली जाईल. षटक पहिल्याचा केस आपला धावसंख्या 12. पहिले षटक टाकण्यासाठी जर विचार करायला गेला तर 3 मिनिटांचा कालावधी घेतला गेलाय. वेळेचं बंधन असेल. चला 3 मिनिटांचा कालावधी घेतला गेलाय पहिल्या षटक टाकण्यासाठी. तन्मय स्पोर्ट नव्या सामन्याच्या दिशेने गोलंदाजी मार करून गोलंदाज इथे दाखल केला जातोय. वैयक्तिक पहिलं आणि संघाकडून दुसरं षटक सुशांत डांगे. गोल्डन षटक. गोल्डन षटकामधला पहिला चेंडू गोल्डन धाबा इथे 2+2 टोटल 4. गोल्डन धाबा इथे मिळवला गेला. 2+2 टोटल 4 धाबा इथे मिळत आहेत. वेळेचं बंधन आहे त्यामध्ये निर्णायक षटक हाताळायचे. त्यानंतरचा चेंडू सर्वपूर्वक इथे टाकला जातोय. निर्धाव चेंडू. एक चेंडू तुझा तर दुसरं माझं हे समीकरण करणारा हा चेंडू होता. धावसंख्या 16 अंकांवरती पोहोचली असेल. नंतरच्या चेंडूवरती झेलबादची संधी. घात इथे झेल बाद झाला असता पण झेल सोडलाय. क्षेत्ररक्षक कोण होता? अनिकेत चव्हाण याच्याकडून झालेली ही चूक. बॅटची हलकीशी एज घेतल्यानंतर चेंडू बॅटला हलकासा स्पर्श केल्यानंतर क्षेत्ररक्षकाकडून झाली इथे चूक. ठरणार का इथे महाचूक गंभीर चूक. अनिकेत चव्हाण थोडासा नाराज आहे. त्यानंतर त्या चेंडूवरती यावी यू मिस. आय हेट यू इज डेफिनेटली हिट. थँक्यू. धावसंख्या टीमची टोटल 5 वजा केल्यानंतर धावसंख्या डायरेक्ट आली उताराने 11 या धावसंख्येवरती. नवीन फलंदाज क्रीडांगणाच्या दिशेने सचिन सुरबे.
कुटप्याचा बॉल खेळण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू. पंच 1 मिनिट. कंटिन्यू पंच. चला, निर्धाव चेंडू आला होता. निर्धाव चेंडू होता, कोणत्या प्रकारची धाव नव्हती. अजून या षटकातील शेवटचा निर्णायक चेंडू इथे शिल्लक राहिला असेल. यावेळी टाकलेला चेंडू पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. प्लस गोल्डन मधली 1 धाव. टोटल बेतीन इथे 2 धाबा. दोनच्या मदतीने धावसंख्या 13 या अंकांवरती दान पोहोचली असेल. गोलंदाजी बार करून सुशांतला आपण पाहतोय. सुशांतचा पुढील चेंडू फुलटाच होता. अगदी मोठा फटका खेळण्याचं आमंत्रण दिलं गेलं होतं. स्वीकारलं जात नाही. षटक संपतही इथे निर्णायक 2 षटकांचा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या 1 गडी बाद 13. आणि दुसरं षटक जर विचार करायला गेला तर आतापर्यंत 6 मिनिटं इथे वापरले गेले आहेत. 2 षटक अप्रतिम इथे हाताळले गेलं. दुसरं षटक जर विचार करायला गेला तर कोणताही जास्त वेळ खर्च केला जात नाहीये. डाव्या सामन्याच्या दिशेने तिसरं षटक घेऊन यावी गोलंदाजी मार करून नितेश. आणि नितेशचा पहिला चेंडू, कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. डॉट बॉल दिला जातोय. चांगले कमबॅक तन्मय स्पोर्ट्स संघाकडून पाहायला भेटलंय. काय गोलंदाजी केली होती सुशांतच्या माध्यमातून. त्यानंतर टाकलेला चेंडू पंचांचा डिसिजन यावी पाहतोय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आणि आतापर्यंतचा जर रेकॉर्ड जर विचार करायला गेला तर रवींद्र जडेजा याने 87 सेकंदामध्ये आपली ओरमची गोलंदाजी केली गेली होती. त्यामुळे तुम्हाला स्पीडअप घेणं गरजेचं असेल. आतापर्यंत 8 मिनिटांचा कालावधी वापरला जातोय. नंतरचा चेंडू पंचाचा नो बॉलचा सिग्नल आणि चेंडू या विचारला असेल सीमारेषा पार चौकारासाठी. या चेंडूवरती फक्त 5 धावा येतील. येणारा चेंडू या घातक इथे ठरणार आहे. फ्लोअर पद्धतीने सोडलेला चेंडू या विक्रांत सावंत व्हॉलीबॉल स्मॅश केलाय. चेंडूला खेळामध्ये अडवला जातोय चेंडू. निर्धाव चेंडूची सांगता होते. धाव संख्या 19. टीमची टोटल धावसंख्या. नंतरच्या चेंडूवरती चांगलं क्षेत्ररक्षण. तन्मय स्पोर्ट्स संघाचे समर्थक कर्णधार आदरणीय पिंटू गावणकर यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळी स्माईल आली आहे. आणि त्यानंतर टाकलेला चेंडू पंचांचा नो बॉलचा सिग्नल इथे ग्राह्य धरला जातोय. विवर घोषित केला गेला होता. नो बॉलचा इशारा दिला जातोय. एकदा इथे स्कोर कार्डवरती ऍड. धावसंख्या 20. पुन्हा एकदा टाकलेला चेंडू यावी खेळण्याचा प्रयत्न याही चालला असेल. चेंडू सीमारेषा पार येतोय. MPL चा चौकार 70-70 चौकार मिळतोय. आणि 70-70 चौकारच्या मदतीने धावसंख्या 24 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. बिपिनला आता शांत बसून चालणार नाहीये. नंतरचा चेंडू यावी पंचांनी व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. व्हाईट बॉल म्हणजेच का अतिरिक्त धाव इथे मिळेल. अतिरिक्त धाव मिळाल्यानंतर धावसंख्या 25. तन्मय स्पोर्ट्स संघ मालक पाहतोय आमच्या मुख्य व्यासपीठावरती ज्या वेळी मॅची होत्या त्यावेळी हे आमच्या मुख्य मंचावरती जोडले गेले होते. म्हणजेच काहीतरी म्हटलं जातं ना, तसाच खेळ त्यांचा पाहतोय. पण खेळाकडच्या दिशेने जाऊया. पुन्हा इथे डॉट बॉल सफरपूर्वक गोलंदाजी ही ते चालली असेल. धावा रोखण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. नंतरचा चेंडू अगदी स्लोवर पद्धतीचा एक धाव घेण्याचा इथे प्रयत्न केला गेला होता. षटक संपतोय. निर्णायक 3 षटकांचा खेळ समाप्त. 1 गडी बाद. धावसंख्या 25. 10 मिनिटं आतापर्यंत वापरली गेली आहेत. म्हणजेच काय येणारे जे षटक आहे ते निर्णायक 5 मिनिटांच्या कालावधीमध्ये हाताळायचं असेल. आणि गोलंदाजीवरती कोण आलाय? या स्पर्धेचे आयोजक
GPL चे आयोजक आदरणीय पिंटू दादा गावणकर उर्फत संकेत. संकेत नावाने कोण ओळखत नाही म्हणून पिंटूच म्हणून आपण ओळखूया. पण संकेत आपल्या संघासाठी चांगले संकेत देईल का? 11 मिनिटं झाली आहेत. आपल्या टीव्ही स्क्रीनवरती आपण पाहू शकतो GPL चे आयोजक पिंटू गावणकर आणि MPL चे देखील आयोजक पिंटू गावणकर. ऑन गोलंदाजी बार करून अंतिम षटक पहिल्या इनिंग मधलं अंतिम षटक घेऊन दाखल झालं असेल पिंटू गावणकर. पिंटू गावणकरचा पहिला चेंडू अकुट टप्प्याचा चेंडूला पाठवून दिला जातोय. शॉर्ट ऑफ द डे इथे सजवला जातोय. चेंडू यावेळी चालला असेल 4 धाब्यांसाठी. 4 धाबा बेत आहेत. या 4च्या पद्धतीने धावसंख्या 29 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल 29. पुढे एकदा अकुट टप्प्याचा बॉल यावेळी चेंडूला तारला असेल. मिड विकेटच्या दिशेने चेंडू चाललाय इथे फरार होत चाललाय. फरार झालेला चेंडू असेल 2 धाब्यांसाठी. 2 धाबा बेतात. या 2च्या मध्ये धावसंख्या 31 धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. डिपेंडेंट टोटल जर खर्च करायचं असेल तर येणाऱ्या 4 चेंडूवरती जवळपास 15 धावा तरी बनवणं गरजेचं आहे. कारण गोलंदाजी देखील गोपाळकृष्ण मालगुड संघाची एक दमदार आहे. दर्जेदार कामगिरी करणं यावे गरजेचं असेल. खेळाकडच्या दिशेने पुढे एकदा बोलूया. गोलंदाजी बार करून पंचांच्या उजव्याकडून पिंटू गावणकर. यावेळी टाकलेला चेंडू पंचांचा वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त चेंडू दिशाही यावेळी भटकलाय. करेल का इथून संघाची दुर्दशा? वाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाबीचे स्कोर करवती. धावसंख्या 32. नंतरच्या चेंडूवरती चेंडू यावेळी पुढे एकदा मिड विकेटला हसवत फसवत चाललाय. वावराच्या बाहेर येतोय इथे चौकार. धावसंख्या या चौकारच्या मदतीने 36 काटेची टक्कर म्हणजेच काय 36 चा ओळखला जातो आणि त्या धावसंख्या आतापर्यंत 36 या धावसंख्येवरती लागले असेल. तन्मय स्पोर्ट्स संघाचा कर्णधार पिंटू गावणकर खराब गोलंदाजी आतापर्यंत प्रदर्शन केलंय. जवळपास 3 चेंडू आतापर्यंत फेकले गेलेत आणि 11 धावा या 3 चेंडूवरती पिंटूने खर्च केले असतील. तोच पिंटू नंतरचा बॉल अकुट टप्प्याचा पुन्हा एकदा पाठवून दिला जातोय. चेंडू यावेळी चालला असेल पुढे तर येतोय. अप्रतिम असा चौकार. चौकाराची बोलीभाषा इथे केली जाते. 2 चेंडू आतापर्यंत शिल्लक राहिले असेल. 13 मिनिटांचा कालावधी वापरला जातोय. 13 मिनिटं आतापर्यंत यावेळी आपण खर्च केली जाते. येणारी 2 मिनिटं महत्वाची असेल. यावेळी टाकलेला चेंडू पंचाचा वाईट बॉलचा इशारा इथे. पिंटूची गोलंदाजी इथे ठरत नाहीये. सरस टाकले जातात अतिरिक्त चेंडू. अतिरिक्त चेंडूच्या मदतीने धावसंख्या 42 आणि त्यामध्ये या 4 धावा अजून ऍड केल्या जाणार आहेत. धावसंख्या 46 अंकावरती जाऊन पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या सॉरी 1 मिनिट 45 धावा स्कोर कार्ड वरती लागले असतील. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक तिथे चुकला असेल. 2 धावा बेत आहेत. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती पुढे सरकत चालले असेल. 47 धावा आणि 48 धावांचं लक्ष इथे विजयासाठी ठेवलं असेल. सत्तेचाळीस धावा बनवल्या गेल्यात आणि 48 धावांचं लक्ष इथे ठेवलं जाते विजयासाठी. 24 चेंडू आणि 48 धावा म्हणजेच काय रिक्वायरमेंट प्रति षटकामागे 12.00 ची धावगती आखणे यावे गरजेचे असेल. तीन ओव्हरचा जर विचार करायला गेला तर 26 ही धावसंख्या होती आणि शेवटच्या षटकामागे तब्बल 22 धावा खर्च केल्या गेल्या. किती 22 धावा खर्च केल्या आहेत. पण काही घडू शकतं, क्रिकेट आहे. कारण याच मॅच मध्ये जर विचार केला याच्या आधीच्या मॅच मध्ये एका चेंडूवरती तब्बल 10 धावा खर्च केल्या गेल्या होत्या. खराब गोलंदाजी होती.
लेट्स प्ले. जाऊया दुसऱ्या इनिंग कडे. फुलंदाजी बाहेर करून बिपिन जाधव समोर यावी प्रॉपिंग केसवरती आपण खेळण्यासाठी पाहतोय. नितेश आणि नितेशसाठी टाकलेला पहिला चेंडू इथे दमदार दाखवला जातोय. वेलकम. तुझं दुसऱ्या इनिंग मध्ये गोलंदाजीवरती बिपिन तुझं स्वागत आहे. या चौकऱ्याने स्वागत केलं गेलंय. 48 धावांचा पाठलाग करायचा आहे. पहिल्या चेंडूवरती उच्च दर्जाचा असा फटका इथे खेळला जातोय. चेंडू यावी चालला असेल 4 धावांसाठी. 48 धावांचा पाठलाग करायचा आहे. विक्रांत साबंत आपण 9 सेकंडवरती पाहतोय. नंतरचा चेंडू अकूट टप्प्याचा होता. चेंडू यावी चालला असेल जाहीर क्षेत्रामध्ये 1 या धावसंख्येसाठी. 1 धावा इथे मिळेल. 1च्या मदतीने धावफलक पोहोचला असेल तब्बल 5 या धावसंख्येवरती ही धावसंख्या आतापर्यंत दान पोहोचली असेल. यावेळी टाकलेला चेंडू लेग स्टिकच्या बाहेरून जाणार होता. रक्षक इथे सफलपूर्वक ठरतोय. येतोय निर्धाव चेंडू. म्हणजेच काय या चेंडूवरती फक्त वाईट स्वरूपातली 1 धाव इथे दिली जाणार आहे. पुढे त्यार मीडियम पेसर बिपिन कशा प्रकारे गोलंदाजी करेल. हलक्या दर टाकलेला चेंडू यावेळी क्षेत्ररक्षक तिथे चुकला असेल. गचाळ क्षेत्ररक्षक तिथे घडलं. गचा तिथे अचार ठरलं. अचार पर्यंत 2 धावा इथे बनवल्या गेल्या आहेत. 2 धावा इथे मिळतील. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न सफलपूर्वक इथे ठरेल. निर्धाव चेंडू. कोणत्या प्रकारची धाव मिळत नाहीये. धावसंख्या अडून राहिली असेल तब्बल 8 या धावसंख्येसाठी. 8 धावसंख्या आतापर्यंत स्कोर कार्डवरती लागली आहे. नंतरचा फटका मोठा खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे घडलं जाते. कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. धाबा रोखला जात आहे इथं. बिपिन पुढे एकदा याबी सज्ज झाला असेल. उर्दू विकेटने बिपिनचा पुढील चेंडू याबी टाकण्याचा सज्ज. चांगले क्षेत्ररक्षण याबी बेबी 9 केदारवाडी संघाकडून खेळणारा सौरभ केदार यांच्याकडून इथे केलं जाते. अप्रतिम क्षेत्ररक्षण लाजवाब कामगिरी यशांच्या मागे करतोय. कारण गोलंदाजाला 7 ही अपेक्षित क्षेत्ररक्षण असते. आणि त्यानंतर चेंडू यावी चालला असेल जारी क्षेत्रामध्ये 1 धावेसाठी. ह्या 1च्या मदतीने षटक क्रमांक 1 चा खेळ संपत असताना धावसंख्या 10. धन्यवाद डीजे. यानंतर होणारा एलिमिनेटरचा सामना असेल जय गणेश इलेक्ट्रिकल्स आणि त्यांच्या विरोधात असेल रुद्र स्पोर्ट. दोन्ही संघांना विनंती करेन नाणेफेक घेण्यासाठी मुख्यमंत्र्या दिशेने जोडले जा. आर्यन माने नाणेकॉल करून घ्यायचा असेल नेक्स्ट मॅच. निनाद गोलंदाजी बाळखुणी इथे दाखल झाला असेल. निनाद समोर असेल विक्रांत साबंत. गोप्या नावाने प्रसिद्ध आहे. पहिल्या चेंडूवरती अपयशी ते येते. अपयशी यशाची पहिली पायरी म्हणून त्याला ओळखलं जातं. कारण पहिला चेंडू या सेमीफायनल मध्ये तू खेळत असताना निर्धाव चेंडू इथे दिला जातोय. कोणत्या प्रकारची धाब येत नाहीये. गोल्डन शतक आहे. जितका बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. या चेंडूवरती 4च्या 8 केल्या जात आहेत. 8 धावा इथे मिळत आहेत. या 8च्या मध्ये धावफलक पोहोचला असेल तब्बल 18 या धावसंख्येसाठी. लकी ही धावसंख्या. त्यानंतरचा चेंडू पुन्हा एकदा चालला असेल 4 धाब्यांसाठी. हटके फटके एकापेक्षा एक आता निघणार विक्रांत सावंतच्या बॅट मधून. धावसंख्या 18 वरून डायरेक्ट आता जम्प करत चालली असेल 26 या धावसंख्येवरती. नंतरचा फटका अलाउंड कारपेटने वडिलांना आग लावत चेंडू यावी चालला असेल सीमारेषेसाठी 4 धाब्यांसाठी. या 4च्या मध्ये धावसंख्या 34 या धावफलकावरती दान पोहोचली असेल. नंतरचा फटका यावी पुढे एकदा चेंडू यावी चाललाय 4 धाब्यांसाठी. 4-4-4 4-4 चा खेळ कुणी केला. विक्रांत साबंत. एक गेम चेंजर फलंदाजी. धावसंख्या 42. सामना जिंकण्यासाठी अजूनही 6 रनची आवश्यकता. यावी झेलची संधी होती. शिक्षक यावी थोडासा इथे असफल ठरतोय. षटक संपतोय. निर्णायक 16 धावा या गोलंदाजाने खर्च केल्या गेल्या. 16+16 32 धावा या षटकामध्ये टोटल मिळवल्या जात आहेत. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती तब्बल 42 धावा आणि याचा सामना जिंकण्यासाठी अजूनही 6 रनची आवश्यकता असेल. 12 चेंडू 6 धावा. तन्मय स्पोर्ट संघाचे जे संघ मालक आहेत त्यांनी डायरेक्ट कानाला फोन लावलाय. येस जेवण तयार ठेवा. थँक्यू ते. नंतर पिंटू गावणकर यांच्या चेहऱ्यावरती एक ग्लो काय अप्रतिम आलाय.
नव्या सामन्याच्या दिशेने टाकलेला लो चेंडू, चेंडू 4 धाब्यासाठी फॉर बिग हिट. 1 रनची आवश्यकता आहे, 1 रनची आवश्यकता आहे सामना जिंकण्यासाठी. काय घडणार, काय बिघडणार. त्यावेळी टाकलेला चेंडू ओमकार मोरे आता जी घडी घालून उभा होता आणि त्यानंतर चेंडू अचानक जवळ आला, ढकलून दिला, अडवला जातो चेंडू. 1 धाबा बनवायचे आहेत, अजूनही बनवल्या गेल्या नाहीयेत. अकुटप्प्याचा बॉल यावेळी सेन्सिबलपणे खेळून काढला जातोय. तिथे क्षेत्ररक्षक ठरलंय सफलपूर्वक. नाही मिळत आहे धाव, धावा मिळत नाहीये. नेक्स्ट मॅचचा नाणेकौल जय गणेश इलेक्ट्रिकल संघाने जिंकलाय. डिसिजन क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला जातोय. नाणेकौल जिंकल्यानंतर बॉल फर्स्ट. नेक्स्ट मॅचचा नाणेकौल केला गेला आर्यन माने यांच्याकडून आणि नाणेफेक जिंकल्यानंतर क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय. यानंतर जेलबाद अजूनही सामना जिंकण्यासाठी 3 चेंडू या षटकामध्ये संपवण्यासाठी 1 रनची आवश्यकता असेल. काय घडेल, काय बिघडेल. आणि पिंटू गावंडकर विजयाची मोहीम घेऊन आलाय क्रीडांगणामध्ये. विजयाची मोहीम लगावणी जाणार का. आणि आता फोन लावलाय, परत बदलला जाणार आहे का रिझल्ट, बघूया काय घडणार आहे. या षटकामध्ये सामना संपवण्यासाठी 3 चेंडू आणि 1 रनची आवश्यकता आहे. या षटका संपवण्यासाठी बोलतोय मी, या षटकामध्ये सामना संपवण्यासाठी. नंतरचा चेंडू आला म्हणजे कार्पेट, विजयाचा चौकार. शॉर्ट रन, शॉर्ट रन, शॉर्ट रन, शॉर्ट रन. पंच थांबा, पंच शॉर्ट रन. कहाणीमध्ये ट्विस्ट आलाय, आता आलाय. सगळे उठले, चर्चा केली गेली. शॉर्ट रनचा इशारा. सामना अजूनही संपला नाहीये. 1 रनची आवश्यकता आहे. 4 चेंडू पेस केले गेलेत, 1 धावा रोखल्या गेलेत. समर्थक उठले होते, चालले होते गाडीच्या दिशेने, पण गाडी लगेच वळवली गेली. रिव्हर्स गेअर टाकलाय. अजूनही 1 रनची आवश्यकता आहे. गोलंदाज इथे डरतोय. 0 फिगरचा हिरो. सामना संपला नाहीये. 1 रन बनवाव्यात लागणार आहेत विजयासाठी. नवे खेळण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा डॉट बॉल, डॉट बॉल, डॉट बॉल, डॉट बॉल, डॉट बॉल. 5 चेंडू पेळले गेलेत आणि 1 धाव इथे खर्च केली नाही. मग अशी काय झालं होतं, 1 चेंडू टाकण्यासाठी 10 धावा खर्च केले गेले होते. या क्रीडांगणाचा इतिहास राहणार. इतिहास इतिहास इतिहास. डॉट बॉल. 6 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. 6 मध्ये 1 बनवाव्यात लागणार आहेत. आता कुठेतरी हृदयाचे ठोके वाढलेत, चेहरा पडला. तन्मय स्फोट नाही सांगतायत, काहीतरी आहे आमच्याकडे. 6 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. वॉट मॅच, काय सामना रंगलाय. 6 चेंडू 1 रनची आवश्यकता. पहिल्या चेंडूवरती जर का विकेट गेली तर गेम ऑन नक्कीच होणार आहे. 6 चेंडू 1 रनची आवश्यकता असणार. टाकलेला बॉल आणि बॉक्स आउट, बॉक्स आउट. 5 आली रे आली. आता तुझी बारी आली. नक्कीच सामना रंगलाय, रंगला. 5 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. म्हटलं जातं ना, एका धावेने एक संघ पराजित होतो आणि एका धावेने संघ विजयी होतो. 5 चेंडू 1 रनची आवश्यकता आहे. पैसा वसूल मॅच इथे चाललाय. प्रेक्षक वर्गांना लागलेली ही पर्वणी आहे. MPL चं पर्व पहिलं आहे, पण मॅच काय रंगली आहे. अतिशय सुंदर इथे रंगलेला सामना. थोडेसे ठोके वाढलेत. प्रथमेश कावडकर नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने यावेळी दाखल झाला जातोय. टाकलेला चेंडू, मोठा फटका, डॉट बॉलचा नॉस्टॅगडला धोका, चुकला. अरे चुकीचं केलंस रे बाळा, चुकलास. थँक्यू जय. आणि तन्मय स्पोर्ट पहिला फायनलिस्ट संघ या MPL पर्व पहिल्यामध्ये. तन्मय स्पोर्ट गणपती फुले. विक्रांत सावंत संघ मालकांना पण घ्या. विक्रांत सावंत संघ मालकांना पण घ्या तुमच्या बरोबर. थँक्यू जय. संघ मालक
प्रशांत मांडवकर सर आपल्याला विनंती करणे, चला आपला संघ चेअरअप करतोय त्या दिशेने या. चला आता भोजनाची सोय पक्की. तन्मय स्पोर्ट आजची रात्र आहे ना ही अनिकेत चव्हाण ह्याच्यासाठी खूप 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 लाभदायक आहे. लाभदायक म्हणजे काय, थोड्या वेळ समजणार काय होणार, तो थरार करणार आहे थरार. जाऊया नेक्स्ट मॅच. नाडेकुल जिंकल्यानंतर सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. जय गणेश इलेक्ट्रिकल संघ नाडेकुल जिंकले, सिलेक्ट टू द बॉल फर्स्ट. जाऊया सुमुद्र संगीत डीजेच्या माध्यमातून ओरटी डीजे. थँक्यू थँक्यू. आयोजक पिंटू दादा गावणकर या संघ जिंकलाय. झालं तुमचं फिनिशिंग मोमेंट. पिंटू गावणकर, संकेत उर्फ पिंटू गावणकर कॉम्बॉक्स मध्ये या. थँक्यू डीजे. महापुरुष पोलीस संघ आपण इथे आलात का? महापुरुष पोलीस संघ आपण इथे आला असाल तर आमच्यापर्यंत आपण आल्याची नोंद करा. महापुरुष पोलीस संघ. धन्यवाद दादा डीजे. आणि तुषार दादा माने यांच्याकडून ही आपण साऊंड सिस्टीम पाहतोय. माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवला जातोय. पण तुषार दादा आता तुला विनंती असेल, उद्या 10वीचा पेपर आहे पहिला, त्यामुळे तुझा थोडासा आवाज कमी कर, कारण उद्या 10वीचा पेपर असल्यामुळे काही अभ्यास करत असतील तर त्यांना आपला त्रास नको व्हायला. एन्जॉय करत राहूया. सामन्याच्या दिशेने आपण जाऊया. असेल पहिल्या चेंडूला फुलटॉस होता. मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न इथे लाजवाब क्षेत्ररक्षण यावेळी सुरक्षा मदतून घडतंय. पहिले षटक हे पॉवर प्लेचं असेल आणि पॉवर प्लेच्या षटकामध्ये शुभम गोलंदाजी करतोय. समोर आहे सुमित कुले. रोशन आहे 9 गेडला. यावेळी टाकलेला चेंडू खेळायचा होता लेग साईडला. चेंडू ऑन साईडला ड्राईव्ह केला जातोय. 4 धाब्यांसाठी इथे येतोय. दमखम टाकवणारा चौकार. पहिल्या चेंडूवरती कोणत्या प्रकारची धाव नाहीये. दुसऱ्या चेंडूवरती मिळाली इथे 4 धाबा बसून केले जात आहे. शुभम नंतरचा चेंडू यावेळी पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा होता. अगदी चेंडूला तारला जात आहे. यावेळी देखील चेंडू चालला असेल एक्स्ट्रा कव्हर बाउंड्री लाईनला. आग लावत चेंडू यावेळी चाललाय. एक आग ओघणारा फटका इथे येतोय 4 धाब्यांसाठी. महापुरुष पोलीस संघ आपल्याला विनंती असेल, आपण जर इथे आला असाल तर आयोजक पिंटूदादा गावणकर यांच्यावर आपण सलामत चर्चा करून घ्या, विनंती असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा 2 धाबा इथे मिळतील या चेंडूवरती. 2 धाबा येत आहेत. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती 10 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे तयार मीडियम पेसर केलेला एक गेट केलेला चेंडू पण तगडा अपील आहे. यावेळी अपील मध्ये उत्साह आहे. उत्साह वाढवला जातोय. हे शिक्षक आहे इथे पूर्ण दाखवले जाते दारमदारता. एक शिक्षक खेळले अपील. पंचांचा डिसिजन इज फॉर पेंडिंग. डिसिजन पेंडिंग. नॉट आउटचा इशारा इथे दिला जातोय. काही जणांच्या हृदयाचे टोके असे याच्यापेक्षा 5 वाजत असतील. नॉट आउटचा इशारा इथे दिला जातोय. म्हणजेच काय सुमित आपल्या प्रॉपिंग केस वरती खेळण्यासाठी पूर्णपणे सज्ज झाला असेल तो सुमित यावेळी टाकण्याचा प्रयत्न. यावेळी देखील सुंदर लेग ब्रेक केला जातोय. षटक संपल्याचा इशारा. निर्णायक पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त होतोय. पहिल्या षटकाचा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती मोजली गेली आहे 10. गोल्डन शतक आणि गोल्डन षटकामध्ये कोण ठरणार हमी, कोण ठरणार कमी.
जाऊया सामन्याच्या दिशेने. यावेळी खेळला चेंडू तारला जातोय 2 धाब्यांसाठी. 2+2 टोटल मिळतील या चेंडूवरती. 4 धावा मिळत आहेत. गोल्डन शतक चालू झालंय. एकाच्या 4, दोनाच्या 4 खेळल्या जाणार आहेत. त्यानंतर त्या चेंडूवरती चांगलं क्षेत्ररक्षण तिथे स्वतः संघ मालक आणि स्वतः कर्णधार सचिन सांडेमच्या नेतृत्वात घडलं जात आहे. निर्धाव चेंडू येतोय. धावा रोखल्या जात आहेत. पुढे त्या मीडियम पेसर कशा प्रकारे गोलंदाजी केली जाते. हलक्या पद्धतीने काढलेला चेंडू थोडं ऑप्टिकच्या बाहेर टाकला गेला होता. रणनीती साप आहे कारण रडारमध्ये जर चेंडू रोशन जर सापडला तर चौकामध्ये तब्दील केला जाणार आहे. म्हणजे ऑप्टिकच्या बाहेर टाकायचा चेंडू. त्यानंतर बॉल नको बघू सर आगानं तुझी दांडी उडवल्या बघू वागानं. विकेटचं बंधन. 5 धावा मायनस. थँक्यू ते नव्या सामन्याच्या दिशेने नवीन बॅटर शुभम चौगुले एक बेस्ट फोटोग्राफर म्हणून ज्याच्याकडे ओळखला जातो तो शुभम. आणि शुभमने पहिल्या चेंडूवरती दाखवलाय. छोटस हेलिकॉप्टर उडवलं. अगदी लँड केलं जात आहे. सरस ठरते. उमेश माने ठीटे ठरला असफल. उमेश माने याकडे होणारी ही चूक कुठेतरी महाचूक ठरू शकते. कारण याच्या आधीच्या सामन्यांमध्ये उमेश कडून झालेली महाचूक संघाला पराजित तिथे बैठकावा लागला होता. तोच उमेश पुढे एकदा यावेळी चौकार देतोय. गोल्डन शतक आहे म्हणजेच काय तितक्या बनवण्यात तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत. धावसंख्या टीमची टोटल स्कोर करवरती. त्यानंतरच्या चेंडूवरती चांगला चेंडू इथे हाताळला जातोय. षटक संपतोय. निर्णायक 2 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर करवरती आतापर्यंत तब्बल पोहोचली आहे 17. एक गडी बाद. धन्यवाद डीजे. अमोल गोलंदाजी बार करून षटक क्रमांक 3 घेऊन धावसंख्या टीमची टोटल 17. इथे करेल का खतरा. पहिला चेंडू नो आहे आणि प्लस उमेश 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 चुकला चुकला चुकला. टोटल या चेंडूवरती 5 धावा मिळतील. नो बॉलचा इशारा दिला जातोय. 9+4 टोटल 5 धावा. 9+4 टोटल 5 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. वारंवार होणाऱ्या चुका. वारंवार होणाऱ्या चुका त्या कुठेतरी आपल्याला पराजयाच्या दिशेने नेऊ शकतात. कारण हा सामन्यामध्ये 2 संघ जिंकणार आहे तो डायरेक्ट गोपाळकृष्ण मालगुड संघासमोर दुसरा सेमीफायनलचा थरार खेळणार. एलिव्हेटर इथे चालू आहे. इथून जर का तुम्ही हरलात तर स्वप्न थोडस एमपीएल मध्ये तुमचं अधुरं राहणार आहे. एमपीएल म्हणजेच काय मानेवाडी प्रीमियर लीगचा थरार आपण पाहतोय आणि हे मानेवाडीचं प्रीमियर लीगचं पहिलं पर्व आहे. यानंतर टाकलेला चेंडू पंचाने नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय. विमर यावेळी घोषित केला जातोय. नो बॉलचा इशारा आणि तन्मय स्पोर्ट संघाचा आज धुरला नावाचा जयघोष कारण होणारच कारण पहिला फायनलिस्ट संघ आहे. नंतरच्या चेंडूवरती पुढे एकदा नो बॉल. चेंडू इथे बेरार असेल 4 धाब्यांसाठी. धावसंख्या 32. गोलंदाजाला कुठेतरी रोखणं गरजेचं होतं कारण संदेश भाणेसारखा गोलंदाज रोखला गेला आणि ह्या गोलंदाजाला गोलंदाजीवरती आणलं गेलं होतं. संदेश भाणेचा जर विचार करायला गेला तर पहिले लीग स्टेज मध्ये 2 सामने खेळत असताना 2दा गोलंदाजी केली होती. टोटल 6 ते 7 चेंडू ते हाताळत होते पण कमी दाबा खर्च करत होते. त्यांना रोखलं गेलं. त्यांना थोडंसं फाईन एरियामध्ये क्षेत्ररक्षण करण्याची संधी इथे दिली जाते. पुढे त्यार गोलंदाजी बार करून इथे सज्ज असेल. पंचांच्या उजव्या तिकडून किल्ला चेंडू आला कार्पेट ताकद नजाकत इथे दाखवून दिली जाते. चेंडू पाहिलं बाउन्स होत नाहीये. जास्त टॅप केला जात नाहीये. अलाउंड कार्पेट हा फटका इथे निवडला जातोय. चेंडू यावेळी चालला असेल 4 धाब्यांसाठी. 4 धावा बसूल केल्या जात आहेत.
नंतरच्या चेंडूवरती अकूट टप्पा आणि त्यानंतर केलेलं लाजवाब क्षेत्ररक्षण सचिन सांडिमच्या मदतीने इथे घडतंय. कोणत्या प्रकारची धाव या चेंडूवरती दिली जात नाहीये. धाव संख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती आतापर्यंत तब्बल पोहोचली आहे 36. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला होता पण निर्धाव चेंडू येतोय. आता चांगली गोलंदाजी, आता चांगल्या लेंथ आणि लाईन वरती गोलंदाजी केली जाते. अजून या षटकातील उर्वरित 2 चेंडूंचा खेळ शिल्लक राहिला असेल. जे प्रेक्षक ही स्पर्धा घर बसल्या पाहत आहेत तर सर्व मायबाप क्रीडा रसिकांचं या क्रीडांगणामध्ये सहर्ष स्वागत असेल. आणि जे प्रेक्षक इथे पाहतात त्या क्रीडांगणामध्ये सहर्ष स्वागत असेल. 4-4 धावांची भरत इथे केली जाते. नजाकत होती. त्यानंतर त्या चेंडूवरती निर्धाव चेंडू हाताळला जातो. षटक 3चा खेळ इथे समाप्त असेल. 3 षटकानंतर धाव संख्या 40. थँक्यू डीजे. तन्मय स्पोर्ट संघ पहिला फायनलिंग संघ आहे. नावाचं धूरला जय घोष केला जातोय. काहींची वेशभूषा थोड्या वेळानंतर काहीतरी वेगळी असणार आहे. म्हणजेच काय धूरला उडवणार ते. जाऊया खेळाकडच्या दिशेने अंतिम षटक अंतिम पंच घेऊन इथे दाखल केला जातोय. आणि गोलंदाजी बार करून सूरज पवार अनेक वर्षांचा दांडगा अनुभव जय गणेश इलेक्ट्रिकल संघाकडून दाखल केलेला हा गोलंदाज. बेबी 9 गणपती पै या संघाकडून खेळणारा हा गोलंदाज यावेळी आपण पाहतोय. थोडासा क्रिकेट पासून दूर राहिला होता. आता पुन्हा एकदा एपीएल मध्ये संधी दिली जाते. पहिल्या चेंडूवरती नौशा गेटच्या दिशेने धोक्याची घंटा. कोण ठरणार खेळाकडच्या बाहेर कोण जाणार. आत्महत्या सुसाईड स्वतःहून दिलेली विकेट स्वतःहून दिलेले समोरच्या संघाला बाल. सुमितला यावेळी बाद दिला जाणार आहे. सुमित यावेळी बाद दिला जाणार आहे. चला पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय तुम्हाला मांडणं गरजेचं असेल. बॅटर कृष्णा मालप सध्या 9 सेकंडवरती आपण पाहतोय. तर फ्लॉपिंग केसवरील शुभम चौगुले कशा प्रकारे कामगिरी करेल. टीमची टोटल धावसंख्या आतापर्यंत स्कोर कार्डवरती तब्बल आहे 40 अंकांवरती. जाऊया सामन्याच्या दिशेने पहिला चेंडू विकेट टिकीट इथे ठरला असेल. यावेळी टाकलेला चेंडू होता. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. पंचांचा सिग्नल इथे दिला जातोय. व्हाईट बॉल अतिरिक्त धाब इथे मिळाल. धावसंख्या 41 41 अंकांवरती ताण पोहोचली असेल. यावेळी टाकलेला पुढे एकदा स्विंग डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा सचिन सांडिम ह्याच्या चेहऱ्यावरती आली आहे निराशा. थोडासा चेहरा पडलाय. उत्साहित करावं लागेल. अजून एक विकेट या शुभमची मिळण्याची संधी इथे होती. चेंडू यावेळी चालला असेल 2 धाब्यांसाठी. 2 धाबा या चेंडूवरती मिळत आहेत. या 2च्या मध्ये तर धाव संख्या स्कोर कार्डवरती 44 अंकांवरती ताण पोहोचली असेल. 44 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती लागले आहेत. ही स्पर्धा आपण पाहतोय युट्यूब लाईव्हच्या मदतीने युट्यूबवर टेलिकास्ट केली जाते. रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या मदतीने ही स्पर्धा युट्यूबवर टेलिकास्ट केली जाते. अनेक प्रेक्षक या स्पर्धेचा घर बसल्या देखील आनंद घेत आहेत. नंतर त्या चेंडूवरती चांगला बॉल असेल. 1 मिनिट 2 चेंडू अजूनही शिल्लक असतील. जय गणेश इलेक्ट्रिकल संघाचा गोलंदाज सूरज यावेळी टाकलेला बॉल इथे नाही ठरत आहे. सरस इथे ठरतोय डॉट बॉल.
सुरजचा बॉल ठरला इथे सरस. येतो इथे निर्धाव चेंडू. शुभम चौगुले ऑन फलंदाजी मार्क आहे. शेवटचा चेंडू हल्ला डल्ला प्रहार प्रहार या चेंडूवरती खेळला जातोय. चेंडू इथे चालला असेल चौकारची बोलीभाषा करत 4 धावांसाठी षटक संपतोय. धावसंख्या 48 बनवल्या गेल्या आणि 49 धावांचं लक्ष. 24 चेंडू 49 धावा. जाऊया सुमधुर संगीत. अठ्ठेचाळीस झाल्यात 49 करायचे असतील. थँक्यू. जाऊया सामन्याच्या दिशेने. मयूर आणि सचिन जय गणेश इलेक्ट्रिकल संघाकडून दाखल झालेली जोडी आणि गोलंदाजी मार करून गोलंदाज इथे दाखल केला जातोय. कशा प्रकारे गोलंदाजी करेल गोलंदाज कृष्णा मालप आणि कृष्णा मालपचा पहिल्या चेंडूवरती चेंडू यावी चालला असेल 2 धावेसाठी. आमच्या समर्थन कक्षाच्या वरती 2 धावा येत आहेत. नंतर त्या चेंडूवरती त्याला लगावला जातोय चौकार. 4 धावा या चेंडूवरती. यानंतर एक्झिबिशन मॅच महापुरुष पोलीस वर्सेस MPL. नंतर त्या चेंडूवरती पुढे इथे ऑन फायर ही ते घडलाय. 4 धावांसाठी लगावला जातोय चेंडू. 4 धावा मिळत आहेत. टीमची टोटल धावसंख्या 10 या अंकांवरती. 49 धावांचा पाठलाग इथे करायचा आहे. नंतर त्या चेंडूवरती आला कार्पेट आग लावत हसवत फसवत चेंडू चाललाय. बॉडी लाईनला आग लावत 4 या धावसंख्येसाठी या 4 धावा इथे मिळत आहेत. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 14 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. अकुटाप्याचा बॉल या सरस ठरलाय. हरस ठरतोय इथे. हसवी फसवी फलंदाजी इथे चालली आहे. नो टेन्शन करायचं इथे चेंडूला मेन्शन. 4 आणि 2 धावेसाठी वारंवारता चेंडू इथे खेळला जातोय मेन्शन. मितनी 3 धावा पुढे तयार सज्ज झाला असेल. खेळण्याचा प्रयत्न इथे सफलपूर्वक ठरतोय. पंचांचा षटक संपल्याचा इशारा. पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या 18.
थँक्यू डीजे. चला स्पीडअप घ्या. 18 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 31 धाब्यांची गरज असेल. या सामन्याच्या दिशेने सचिन साडिम गोल्डन शतक आहे आणि गोल्डन शतकामधला पहिला चेंडू वाईट बॉल साठी बोलला जातोय. +1 टोटल मिळतील या चेंडूवरती. 2 धावा इथे अर्जित केल्या जात आहेत. सुमित कुळे ऑन गोलंदाजी बार्क. गोल्डन शतकाला इथे केलेली ही सुरुवात आणि गोल्डन शतक वाईट बॉलचा इशारा आणि नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न करायचा होता. लो फुल टॉस पण कन्वर्ट करू शकला नाहीये. येतोय ते निर्धाव चेंडू टाकला जातोय. पुढे त्या गोलंदाजी बाहेर करून यावी मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. कोणताही डिसिजन इथे दिला जात नाही पंचाच्या हातातून. निर्धाव चेंडू यावी खेळांगणामध्ये पडला असेल. धाव मिळत नाहीये. यावी मोठा प्रयत्न केला जातोय. चेंडू चालला असेल. बिग हिट फॉर चौकार. सुपर डुपर 1 2 का 4 धावसंख्या मिळेल ती इथे टोटल 4 धाबा इथे मिळत आहेत. 28 धावसंख्या आतापर्यंत स्कोर कार्ड वरती आहे. त्यानंतरचा चेंडू वाईट बॉल +1 गोल्डन मधली 30 धाबा. सामना जिंकण्यासाठी आता 19 रनची आवश्यकता असेल. नंतरच्या चेंडूवरती पुन्हा एकदा मोठा फटका. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडलं जाते. धाबा रोखल्या जातात आपल्या संघासाठी. 19 धाब्यांची अजूनही सामना जिंकण्यासाठी गरज असेल. या 2 चेंडूवरती एका दुसरा मोठा चौकार इथे येणं गरजेचं असेल. चौकार जर आला तर कहाणीमध्ये ट्विस्ट दाखल करणार आहे. पुढे एकदा खेळीला फटका. लाजबाब प्रॉपर टायमिंग मध्ये स्वतःला हवेमध्ये उंचावलं गेलं. पायांवरती लावला जोर आणि त्यानंतर उंची घेत चेंडूला अडवलं जाते. येतोय इथे निर्धाव चेंडू. यानंतर होणारा सामना बेस्ट ऑफ पोलीस वर्सेस बेस्ट ऑफ MPL. निर्धाव चेंडू येते. कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये आणि जर विचार करायला गेलात तर रेस्ट ऑफ MPL मध्ये आपल्याला खेळताना पाहायला भेटणार आहे. अजिंक्य भुते, ओमकार केदार, शैलेश पेडणेकर, मयुरेश देवरुखकर, पंकज खेऊर, ओमकार शेलार, प्रथमेश काबनकर, आदित्य दुर्गवळी आणि आर्यन माने ही रेस्ट ऑफ MPL ची नाव असतील आणि बेस्ट ऑफ महापुरुष पोलीस बारा चेंडू आणि 19 रनची आवश्यकता आहे. या क्रीडांगणामध्ये काही घडू शकतं. 1 धाव बनवण्यासाठी या क्रीडांगणावरती तब्बल 9 चेंडूंचा वापर केला गेला आहे आणि 10 धावा बनवण्यासाठी तब्बल अक्षरशः वाट लावून टाकली गेली होती. आणि पहिला चेंडू वाईट दिला जाणार आहे. गोलंदाजी बाहेर करून आपण पाहतोय. अनेक वर्षांचा दांडबा अनुभव या गोलंदाजाकडे आहे. तोच गोलंदाज जेव्हा आपण गोलंदाजी बाहेर करून पाहतोय योगेश साखून टप्प्याचा बॉल इथे लगावला जातोय. चेंडू या ठरतोय. सुपर डुपर हिट चौकार. धावसंख्या 35. नंतरच्या चेंडूवरती हलक्या तरी खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. निर्धाव चेंडू येतोय. धाव मिळत नाहीये. डॉटबॉलचा इशारा इथे दिला जातोय. सामना अजूनही रंगला नाहीये. कारण रंगारंगाचा खेळ चाललाय क्रिकेटचा. मैदानामध्ये खेळ चालतो तो क्रिकेटचा आणि तोच क्रिकेटचा खेळ कहाणीमध्ये ट्विस्ट दाखल करणारा इथे चाललाय. काय घडणार काय बिघडणार. सामना जिंकण्यासाठी उलट्या गणिताचा खेळ. 9 चेंडू आणि 14 रनची आवश्यकता आहे. 9 चेंडू 14 रन असताना नो बॉलचा इशारा. 9 चेंडू आणि 13 रन ह्या विजयासाठी बनवाव्यात लागणार आहेत. टप्प्याचा बॉल चांगलं क्षेत्ररक्षण. शुभम चौगुलेच्या पद्धतीने इथे घडलं जात आहे. रोखल्या जात आहेत. 8 चेंडू सामना जिंकण्यासाठी अजूनही उर्वरित धावांची गरज असेल. या षटकातील 2 चेंडूचा खेळ इथे शिल्लक राहिला आहे. उलट्या गणिताचा खेळ इथे केला जातोय. सुरुवात 13 रनची आवश्यकता आहे. 13 मेरा आता करून चालणार नाहीये. जे काय येणार आहे ते इथे स्वीकारावं लागणार आहे. या चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. निर्धाव चेंडू 7 चेंडू आणि 13 रनची आवश्यकता आहे. जय गणेश इलेक्ट्रिकल संघ काय घडणार काय बिघडवणार. 7 चेंडू 13 रनची आवश्यकता आहे. व्हॉट अ मॅच. काय सामना रंगलाय. दर्शनीय सामना. प्रेक्षक वर्गाला लागलेली ही परबडी आहे. टप्प्याचा बॉल मोठा फटका. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडलंय. रोखल्या जात आहेत. व्हॉट अ क्षेत्ररक्षण. रोशनच्या माध्यमातून नाव रोशन केलं जाते. 6 चेंडू आणि 13 रनची आवश्यकता आहे.
धन्यवाद डीजे. 6 चेंडू 13 रनची आवश्यकता आहे. 13 मेरा आता करून चालणार नाहीये. 3-13 कोणाचे वाजणार, येणारे चेंडू सांगून जाणार आहे. 3-13 कोणाचे वारले जाणार आहे. एकदा जिंकण्याने कोणी सिकंदर होत नाहीये, एकदा हरल्याने कोणी फकीर राहत नाही. सूर्य सूर्याच्या जागेवरती असतो, चंद्र चंद्राच्या जागेवरती असतो. वेळ मात्र प्रत्येकाची यावी लागते. या चेंडूवरती वेळ आणली गेली आहे. 5 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 9 रनची आवश्यकता आहे. कंपल्सरी चेसचा नियम नाहीये. सुपर डुपर ओव्हरचा सर सामना टाय झाला तर आपल्याला बघायला भेटणार आहे. त्यानंतरच्या चेंडूवरती अगदी सेन्च्युअल क्रिकेट इथे खेळलं जात आहे. सामना येऊन टिपलाय. 4 चेंडू आणि 7 रनची आवश्यकता आहे. 7चा खेळ इथे सत्याचा खेळ कोण चालवणार, 7.5 लागणार का की नाही लागणार. 4 चेंडू आणि 7 रनची आवश्यकता असं टाकलेला चेंडू चांगलं क्षेत्ररक्षण सुमितच्या पद्धतीने इथे घडलं जाते. तीन चेंडू सामना जिंकण्यासाठी 7 रनची आवश्यकता आहे. रुद्रस्वट संघ या सामन्यामध्ये कमबॅक करतोय. हिम्मत हलून चालत नाहीये. शून्यातून विश्व निर्माण करण्याची संधी ही तिथे बॉल केली गेली आहे. 3 चेंडू 7 रनची आवश्यकता आहे. येणाऱ्या 3 चेंडूवरती 7 धावा या बनवाव्यात लागणार आहेत. काही घडू शकतं. समोरच्या दिशेने तर विचार करायला गेला तर 4 धावा आहेत. लेग साईडच्या दिशेने तर मिड विकेट आणि एक्स्ट्रा कव्हर मध्ये जर विचार करायला गेला तर 2 धावा आहेत. आणि त्यानंतर पॉइंट आणि फायनल एरियामध्ये ही 1 धाव असेल. 3 चेंडू 7 रनची आवश्यकता आहे. काय घडणार, याची डोळा त्याची सोळा रंगणार MPL चा हा अतिशय महासोळा. टाकलेला चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न सुमित तिथे ठरतोय दर्जेदार. 2 चेंडू 7 रनची आवश्यकता आहे. वॉट मॅच, एक तर्फी चाललेला सामना रिझल्ट बदलत चाललाय. मागचे 3 सामने असे घडलेत की ते रिझल्ट बदलतात दुसऱ्या इनिंग मधले. म्हणजेच काय, वेळ चालू झाली आहे. क्रीडांगणे आपला खेळ आता दाखवायला इथे सुरुवात केली जाते. या चेंडूवरती चौकार. हा चौकार नाहीये, हा विजयाचा तिरस्कार आहे. 1 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 3 रनची आवश्यकता आहे. 3 वरती मारणार का विजयाची पिन. 3 बिघाडा काम बिघाडा, कोणाचं काम बिघडवणार. 1 चेंडू 3 रनची आवश्यकता आहे. एकामध्ये 3 ह्या बनवाव्यात लागणार आहेत तर सामना जिंकायचा असेल तर. सामना टाय झाला तर सुपर डुपर ओव्हर नक्की खेळवली जाणार. पुन्हा एकदा तो तरार, तो जल्लोष या MPL मानवडी प्रीमियर लीग मध्ये पाहतोय. 1 चेंडू 3 रनची आवश्यकता आहे. दोन्ही संघांना देऊया ही ते शुभेच्छा. 1 चेंडू 3 रनची आवश्यकता. प्रपिंकी सुरू खेळण्यासाठी इथे येतोय डॉट बॉल आणि रुद्र स्पोर्ट संघ इथे ठरलाय. सेमीफायनल मध्ये दाखल होणारा संघ रुद्र स्पोर्ट. धन्यवाद डीजे, थँक्यू डीजे. बेस्ट ऑफ MPL अजिंक्य बुते, ओमकार केदार, शैलेश पेंडेकर, मयुरेश देवरुकर, पंकज खेऊर, ओमकार शिलार, प्रथमेश काबनकर, आदित्य दुर्गावळे आणि आर्यन माने ह्या खेळाडूंना विनंती असेल आपण क्रीडांगणामध्ये त्वरित या. बेस्ट ऑफ MPL आणि रेस्ट ऑफ महाराष्ट्र पोलीस यांच्यामध्ये खेळवला जाणारा सामना. महाराष्ट्र पोलीस क्रीडांगणाच्या दिशेने या. महापुरुष पोलीस थँक्यू डीजे. चला, अजिंक्य बुते, ओमकार केदार, ओमकार शेलार, शैलेश पेडणेकर, मयुरेश देवरुकर, पंकज खेऊर, प्रथमेश कावनकर, आदित्य दुर्गवळी आणि आर्यन माने हे खेळाडू क्रीडांगणाच्या दिशेने या. महापुरुष पोलीस संघ विनंती असेल आपण देखील क्रीडांगणाच्या दिशेने या. महापुरुष पोलीस
हॅलो हॅलो. पॅन्डलमध्ये तिथे खेळाडू बसले होते, तिथे एक चावी आणि मोबाईल आहे. कुणाचा असेल त्याने घेऊन जायचं. आता जे बसले होते, एक चावी आहे ॲक्टिवाची, सॉरी ओके, बॅटरीवरची गाडी आहे ज्याची त्याची चावी. आता होणारा सामना पोलीस मित्र आणि MPL चे सगळे सदस्य यांच्यामध्ये सामना होईल. आता होणारा सामना पोलीस मित्र आणि MPL चे सदस्य यांच्यामध्ये एक मॅच खेळवली जाते. पोलीस मित्र यांच्या बाजूने टॉस विन होतोय. बॅटिंग स्वीकारली आहे पोलीस मित्रांनी. क्षेत्ररक्षण स्वीकारलंय पोलीस मित्र. फिल्डिंग फिल्डिंग चेंज झालाय त्यांचा निर्णय, फिल्डिंग घेतली आहे. अमेय शिवगण, गुरव, अमेय शिवगण इकडे यायचं आहे. अमेय शिवगण, अमेय कॉमेंट्री कक्षामध्ये या. नावं सांगायची आहेत पटापट. चेंडूंची ही मॅच असेल. स्ट्राईकला मिळतो ओमकार, जो सोमेश्वर गावातून आता होणारा सामना अतिथीचा असेल. तर लवकरात लवकर सामन्याला सुरुवात करायची. अजून 2 सामने व्हायचे आहेत. क्षेत्ररक्षण सजवायचंय लवकरात लवकर.
समोर उभं नाही राहायचंय, त्या लाईनच्या बाहेर उभं राहायचंय. चौकोन जो आखलाय त्याच्या आत उभं राहायचं नाहीये. मागे 3, मध्ये 3 आणि मागे 3. गोलंदाज संदेश सामोरं जाईल तो. ताकदीने चौकार मारायचा आहे. चांगला फटका 4 धावेसाठी ग्राउंड शॉट. तर सोमेश्वर प्रीमियर लीग मध्ये हा खेळाडू खेळत असतो. कॉमेंटेटर म्हणून तिथे असतो. युट्यूबवर सांगतायत आम्हाला. मला वाटतं वाईट चेंडू. चांगली गोलंदाजी करत होता, त्यानंतर हा एक वाईट चेंडू. पुन्हा एकदा वाईट चेंडू. चांगला ग्राउंड शॉट मारण्यात 4 हुश. पिंटू 5 बॉलची ओव्हर आहे ना पिंटू? ओव्हर झालेली आहे. षटक संपलंय. 5 बॉलची ओव्हर आहे. 6 धावा. हॅलो. आणि नक्कीच पहिलं षटक हाताळत असताना चांगलं षटक इथे हाताळलं गेलं. आणि गोलंदाजाचं नाव सर्वेश. वैयक्तिक पहिल्या संघाकडून दुसरं षटक घेऊन येताना दिसेल. सर्व चांगली गोलंदाजी केली जाते. सर्वेश याच्याकडून देखील या मैदानावरती एकदा खेळताना बघितलं होतं. नक्कीच उपविजेता संघ झाला होता एक ग्रामपंचायत संघामध्ये महापुरुष पोलीस संघ. इथे मात्र चांगला चेंडू हाताळला गेला आणि ओमकार तंबूच्या आसऱ्याला येताना दिसेल बोल्ड स्वरूपामध्ये. कारण मित्रांनो, ह्या स्पर्धा देखील संपन्न करत असताना पोलिसांचं देखील तेवढंच सहकार्य असतं या स्पर्धेला. कारण GPL सारखी मोठी स्पर्धा आपण भरवत असताना नक्कीच आपल्याला 12 ते 1 वाजतो. त्यावेळी देखील यांचं मोलाचं सहकार्य असतं. त्यामुळे नक्कीच आपण त्यांना देखील सहकार्य करताना दिसतो. आणि 9 चेंडू असेल प्लस 1 धावा, अशा 2 धावा दिल्या जातात या चेंडूवरती. या 2 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 8 धावा. बघूया, एक्झिबिशन मॅच चालू असेल. पोलीस मित्र वर्सेस बेस्ट ऑफ पोलीस वर्सेस बेस्ट ऑफ MPL हे दोन्ही संघ खेळताना दिसतात या मैदानावरती. आता मात्र प्रथमेश याच्या फलंदाजीमधून 4 धावा येताना दिसत आहेत. धावसंख्या होताना दिसेल 12 धावा. पुन्हा एकदा सामना करेल सर्वे. आणि इथे मात्र पुन्हा एकदा गाडी तंबूच्या आसऱ्याला येताना दिसेल. प्रथमेश देखील तंबूच्या आसऱ्याला येताना दिसत. इथे मात्र हजेरी लावली जाते बेस्ट ऑफ MPL संघाकडून या मैदानावरती. नक्कीच एक आनंद दुगणात करायचं यासाठी या मैदानावरती खेळण्यासाठी आपले पोलीस मित्र नक्कीच वेळात वेळ काढून इथे खेळण्यासाठी मैदानावरती दाखल झालेत. 2 षटकाखेरीज संघाची धावसंख्या होताना दिसेल 2 गडी बाद. ह्या लाईनच्या आतमध्ये प्लेयर ठेवायचा नाहीये.
सॉरी, इकडे इकडे एकच्या पाठीमागे, एकच्या पाठीमागे 3. हा, तिकडून प्लेयर हलवायचे नाहीयेत तुमचे तिन्ही पण, तिकडे तिघ पण राहतील. सर्वेश दादा तुम्ही देखील ऑफसाईडच्या दिशेला जायचंय. हा, हे जे 1 रनचे प्लेयर आहेत ते तुमचे रेग्युलरली तिथेच थांबले जातील. गोलंदाज नाव रजनीकांत. बघूया ओमकार शेलार कशा प्रकारे सामोरं होतं बघायचंय. इथे मात्र चेंडू ग्राउंडला घासत गेला, निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. पुन्हा एकदा सामना करेल ओमकार, कशा प्रकारे फलंदाजी करतो बघायचंय. मारे 2 षटकांचा विचार केला तर फक्त 12 धावा जमा केल्या गेल्या. इथं मात्र खराब फटकेबाजी, खराब म्हणावे लागेल ओमकार याच्याकडून. सलामीसाठी नक्की झालाय, निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसत आहेत. पुन्हा एकदा सामना करेल ओमकार, कशा प्रकारे सामोरं होतं बघायचंय. नो चेंडूचा देखील फायदा उठवू शकत नाहीये ओंकार. इथे एकच धाव दिली जाते या चेंडूवरती. एका धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 13 धावा. पुन्हा एकदा सामना करेल ओमकार, कशा प्रकारे फलंदाजी केली जाते या चेंडूवरती. कारण 20 चेंडूचा विचार केला तर 30 ते 35 धावा जमा करणं गरजेचं असेल. आणि चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं इथे. या क्षेत्ररक्षकाकडून नक्की 4 धावा नक्कीच वाचवल्या गेल्यात या चेंडूवरती. पुन्हा एकदा सामना करेल ओमकार, कशा प्रकारे सामोरं होतं बघायचा. ओमकार खराब फटकेबाजी. पुन्हा एकदा 9 चेंडू आणि 22 स्वरूपामध्ये 1 धावाच्या 2 धावा. या 2 धावांनी संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 15 धावसंख्या. खराब फलंदाजी केली जाते ओमकार याच्याकडून आपल्या संघासाठी. कारण 35 ते 40 धावा 20 चेंडूचा सामना करत असताना बनवणं गरजेचं असेल. पुन्हा एकदा निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. पुन्हा एकदा सामना करेल ओमकार, कशा प्रकारे सामोरं होतं बघायचं. आर्यन माने मात्र नॉन स्ट्राईकच्या दिशेने उभे राहून फक्त बघण्याचं काम केलं जात आहे. 3 षटकाखेर संघाची धावसंख्या होताना दिसेल. फक्त आणि फक्त 15 धावा. 5 चेंडूचा सामना असेल. 5 चेंडूचं 1 षटक असेल. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. वैयक्तिक पहिलं संघाकडून अंतिम षटक घेऊन येताना दिसले ते अमय्य. आणि आता मात्र चांगला फटका खेळला गेलाय. 4 धावांसाठी आर्यनच्या बॅट मधून येताना दिसतोय. या 4 धावांनी संघाची धावसंख्या वाढताना दिसेल. 19 धावा. चांगली फटकेबाजी. इथे मात्र 9 चेंडूचा काही फायदा उठवू शकत नाहीये. आर्यन धावसंख्या होताना दिसेल 20 धावा. पुन्हा एकदा सामना करेल आर्यन, कशा प्रकारे शॉर्ट पिचला चेंडू. पुन्हा एकदा चांगला फटका खेळला गेलाय, परंतु चांगलं क्षेत्ररक्षण देखील केलं जात आहे. बेस्ट ऑफ पोलीस या संघाकडून चांगलं क्षेत्ररक्षण केलं जात आहे. नक्की 4 धावा वाचवले जातात या चेंडूवरती. पुन्हा एकदा सामना केला जाईल. आर्यन कशा प्रकारे सामोरं होतं बघायचा. अमयच्या गोलंदाजीवरती चांगला फटका खेळला गेला पुन्हा एकदा आणि गच्चा क्षेत्ररक्षण होतं अमय याच्याकडून. या चेंडूवरती येताना दिसेल 4 धावा. या 4 धावांनी संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 24 धावा. पुन्हा एकदा सामना करेल आर्यन, कशा प्रकारे सामोरं होतं बघायचं. पुन्हा एकदा चांगला फटका खेळला गेला. इथे मात्र 2 धावा दिल्या जातात. या 2 धावेने संघाची धावसंख्या वाढताना दिसेल 26 धावा. अजून देखील अंतिम षटकातील काही चेंडू शिल्लक असतील येण्यासाठी, कारण इथे 30 ते 35 धावा जमा करणं गरजेचं असेल. बेस्ट ऑफ पोलीस या संघाला जर का रोखायचं असेल ते. आणि इथे मात्र धावबाद होताना दिसेल ओमकार शेलार. मर्यादित 4 षटकांची समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आले 26 धावा आणि 27 धावांचं उद्दिष्ट असेल. यापुढील होणारा सामना दुसरा सेमीफायनल सामना असेल. गोपालकृष्ण मालगुंड वर्सेस रुद्रा स्पोर्ट. दोन्ही संघाच्या संघनायकांनी नाणेफेकीसाठी मैदानात जायचं आहे. गोपालकृष्ण मालगुंड वर्सेस रुद्रा स्पोर्ट. दोन्ही संघाचे संघनायक नाणेफेकीसाठी या. पंच पॅनल आमचे मित्र निलेशजी गुरव यांच्याकडून हा नाणेफेक केला जातोय. आमचे पोलीस दादा मित्र निलेशजी गुरव. निलेश गुरव नाणेफेक करून घ्यायचा आहे. दुसरा सेमीफायनल सामना रुद्रा स्पोर्ट वर्सेस गोपालकृष्ण मालगुंड. आमचे पोलीस मित्र निलेश दादा गुरव यांच्याकडून हा नाणेफेक केला जातोय. लाईट. दुसरा सेमीफायनल सामना
गोपालकृष्ण मालगुण वर्सेस रुद्र स्पोर्ट आणि नाणेफेक केली जाते. नाणेफेकीचा कौल जातोय रुद्र स्पोर्ट संघाच्या बाजूने. आपला डिसिजन लगेचच कळवायचा आहे. रुद्र स्पोर्ट चला 20 चेंडू मध्ये विजयासाठी बेस्ट ऑफ पोलीस संघाला 27 धावांची गरज असेल. वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिलं षटक घेऊन येताना दिसेल अजिंक्य भुते. सर्कल नसेल, काही मर्यादा नसतील फिल्डिंगसाठी. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. अजिंक्य भुते वैयक्तिक पहिल्या संघाकडून पहिलं षटक घेऊन इथे मात्र व्हाईट चेंडू अतिरिक्त धावेने इथे खातं उघडलं जात आहे. पुन्हा एकदा सामना करेल. इथे मात्र अतिरिक्त चेंडू पुन्हा एकदा हाताळला जातोय आणि नक्कीच मित्रांनो सांगायचं झालं तर या पोलीस संघाचं आपल्याला नक्कीच मोलाचं सहकार्य असतं. या आपल्या स्पर्धा, या पंचक्रोशीतील स्पर्धा असून दे, नाईटच्या स्पर्धा म्हटलं तर रात्री नक्कीच आपल्याला लेट होताना दिसतो, परंतु यांचं मोलाचं सहकार्य असतं. त्यांच्यासाठी आपण ही एक्झिक्युटिव्ह मॅच नक्कीच आयोजन केलं आणि ही स्पर्धा देखील आपण चांगल्या रीतीने संपन्न करताना दिसतो. अतिरिक्त चेंडू हाताळला जातो. अजिंक्य याच्याकडून व्हाईट स्वरूपाचा चेंडू येताना दिसतो. पुन्हा एकदा संघाची धावसंख्या होताना दिसेल 4 धावा. पुन्हा एकदा सामना करेल. लेग कटर गोलंदाजी केली जाते. इथे मात्र चांगलं क्षेत्ररक्षण केलं जातं. ओमकार शेलार याच्याकडून धावसंख्या कायम असेल, मात्र कुठेतरी टप्पा शोधणं गरजेचं असेल अजिंक्याला. फुलटा चेंडूचा फायदा उठवत नाही हा फलंदाज. चेंडू येतोय निर्धाव स्वरूपाचा. धावसंख्या कायम असेल 4 धावा. पुन्हा एकदा सामना करेल बेस्ट ऑफ पोलीस संघाकडून फलंदाज. इथे मात्र पुन्हा एकदा फटका फसला जातोय. रजनीकांत पुन्हा एकदा सामना करेल. कशा प्रकारे गोलंदाजी केली जाते अजू याच्याकडून. पुन्हा एकदा चांगला फटका खेळला जातो. आर्यन याच्याकडून मिस फील्ड केली जाते. 2 धावा या चेंडूवरती. या 2 धाव्याने संघाची धावसंख्या होताना दिसेल 6 धावा. पुन्हा एकदा सामना करेल रजनीकांत. चांगला फटका खेळला गेलाय 4 धावांसाठी. या 4 धाव्याने संघाची धावसंख्या दुहेरी आकड्यामध्ये जाताना दिसेल बिनबाद 10 धावा. आणि रुद्रा स्पोर्ट्स संघाने प्रथमतः नाणेफेक जिंकल्यानंतर फलंदाजी स्वीकारले. क्षेत्ररक्षणासाठी आमंत्रित केलं गेलं गोपालकृष्ण मालगुण संघाला. गोपालकृष्ण मालगुण संघाने तयार राहायचंय. निनादजी सुर्वे संघनायक आपले खेळाडू तयार ठेवायचे. लगेच क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय. त्याला जाऊया सामन्याच्या दिशेने. शॉर्ट रन असेल. ते मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. पुन्हा एकदा आणि ते मात्र नक्कीच चेंडू एसटीला लागला होता, परंतु बेल्स पडली नाहीये. निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. पुन्हा एकदा सामना करेल पंकजच्या गोलंदाजीवरती. ते मात्र चांगला चेंडू हाताळला जातोय. 27 धावांचं उद्दिष्ट असेल मर्यादित 20 चेंडूचा सामना करत असताना. इथे मात्र पुन्हा एकदा सामना करेल आणि इथे मात्र बॉक्स शॉट स्वरूपामध्ये बाद होताना दिसेल. सर्वेश पहिला धक्का बसतोय. निर्धाव षटक हाताळलं गेलं इथे पंकज खेऊर याच्याकडून. 10 या धावसंख्येवरती पहिला धक्का बसताना दिसेल. 10 चेंडू 17 धावांची गरज विजयासाठी. 10 चेंडू 17 धावांची गरज. आर्यन माने आणि इथे मात्र फुलटच चेंडूचा पुरेपूर फायदा उठवला जातोय 4 धावांसाठी. चला जाऊया सामन्याच्या दिशेने. आता मात्र धावसंख्या हवी असेल 9 चेंडू 13 धावांची गरज विजयासाठी. आर्यन माने
फुल टच चेंडूचा इथे फायदा उठवला जात नाहीये. एक धाव 22 स्वरूपामध्ये. 8 चेंडू. इथे मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसेल. प्रेक्षकांच्या माहितीसाठी आणि युट्यूब लाईव्हच्या प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतोय, आपल्या मैदानावरती आता चालू असलेला सामना बेस्ट ऑफ पोलीस वर्सेस बेस्ट ऑफ MPL यांच्या दरम्यान हा सामना चालू आहे. 27 धावांचं उद्दिष्ट आहे. ते मात्र निर्धाव चेंडू येतोय. 3 षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होताना दिसेल 16 धावा. आता मात्र गणित असेल 5 चेंडू 11 धावांची गरज विजयासाठी. 5 चेंडू 11 धावांची गरज विजयासाठी. मयुरेश देवरुखकर वैयक्तिक पहिला संघाकडून अंतिम षटक घेऊन. 5 चेंडू 11 धावांची गरज विजयासाठी. निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय. 4 चेंडू 11 धावांची गरज. स्ट्राईक वरती असेल संदेश. इथे मात्र नक्कीच 2 धावांसाठी चेंडू खेळला जातोय. मात्र गणित असेल 3 चेंडू 9 धावांची गरज विजयासाठी. 3 चेंडू 9 धावांची गरज. कंपल्सरी चेस असेल सामना. 3 चेंडूवरती 9 धावा जमा कराव्या लागतील बेस्ट ऑफ पोलीस या संघाला. बघूया, जाऊया पुन्हा एकदा सामन्याच्या दिशेने. इथे मात्र निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसतोय आणि नक्कीच चांगला चेंडू हाताळला गेला. पुन्हा एकदा निर्धाव स्वरूपाचा चेंडू येताना दिसेल आणि इथे मात्र विजयाच्या दिशेने वाटचाल करताना दिसेल बेस्ट ऑफ MPL संघ. इथे मात्र बोल्ड स्वरूपामध्ये बाद होताना दिसेल आणि नक्कीच विजय खेचून आणला जातोय बेस्ट ऑफ MPL संघाच्या बाजूने. तसेच बेस्ट ऑफ पोलीस संघाने इथे या स्पर्धेला सहभाग दिल्याबद्दल त्यांचे देखील आभार असतील. आमच्या मंडळाकडून एक भेट म्हणून आपल्याला इथे सन्मान केला जातोय. किशोरजी गुरव आमच्या मंडळाचे सदस्य ऋषिकेशजी माने, किशोरजी गुरव, आप्पाजी माने यांच्याकडून हा सन्मान केला जातो बेस्ट ऑफ पोलीस संघ. आमच्याकडून एक छोटीशी भेट म्हणून तुमच्यासाठी आपण नक्कीच ही मॅच ठेवली गेली होती. पोलीस संघ आपला हा सन्मान स्वीकारायचा आहे. पोलीस संघ आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आमच्या मंडळाचे सदस्य ऋषिकेश माने यांनी देखील यायचंय तिथे. सर्व अप्पाजी माने यांच्याकडून सर्व पोलीस बांधव सर्वांनी जायचंय तिथे समोर. सर्वांनी जायचंय आणि आपला आमच्या मंडळाकडून हा एक आठवण म्हणून सन्मान स्वीकारायचा आहे. नक्कीच तुमच्या सहकार्यामुळे नक्कीच आपण या मोठ्या स्पर्धा इथे संपन्न करत असतो आणि नक्कीच तुम्ही इथे आलात आणि या स्पर्धेची शोभा वाढवलीत त्यासाठी नक्कीच आभारी असू. आणि असंच मोलाचं सहकार्य तुमच्याकडून आमच्या मंडळाला लाभू द्या आणि नक्कीच तुमचं सहकार्य नक्कीच असतं. धन्यवाद. लगेचच जाऊया सेमीफायनलच्या दिशेने मैदानावरती. चला जाऊया सेमीफायनल दिशेने मैदानावरती. दुसरा सेमीफायनल सामना. पहिल्या सेमीफायनल सामन्याचा विचार केला तर गोपाळकृष्ण मालगुण आणि तन्मय स्पोर्ट दोन्ही संघादरम्यान सामन्यामध्ये तन्मय स्पोर्ट संघाने विजय खेचून फायनल मध्ये एंट्री केले. त्यानंतर दुसरा सेमीफायनल सामना खेळताना दिसेल गोपाळकृष्ण मालगुण वर्सेस रुद्र स्पोर्ट संघाने प्रथमतः नाणेफेक जिंकल्यानंतर फलंदाजी स्वीकारली आणि गोलंदाजीसाठी आमंत्रित केलं गेलंय गोपाळकृष्ण मालगुण संघाला. चला जाऊया सामन्याच्या दिशेने. ओमकार शेलार कमिटी मेंबर बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे. कमिटी मेंबर
प्रथमेश कावणकर, सचिन सांडे, उमेश माने कोणाची नावं घ्यायला लावू नका. बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे. आर्यन माने, विकास गोंडबरे, नव्या खेळाडूच्या दिशेने लेट्स प्ले. जाऊया गोलंदाजी बार करून इथे दाखल केला जातोय गोपाळकृष्ण मालगुडी संघाचा बेपिन. लेट्स प्ले. सेमीफायनल नंबर 2. जो पहिला फायनलिस्ट संघ आपण पाहतोय तन्मय स्पोर्ट, त्याच्या विरोधात खेळण्यासाठी कोड इथे करणार. विजयाची महालढत इथे पाहायला भेटते. पहिला चेंडू यावे पाहायचा असेल पण त्याचा सिग्नल यावे येतोय. व्हाईट +1 टोटल मिळणार इथे 2 धावा. बॅटिंग पॉवर प्ले असेल, गोल्डन शतक असतील आणि एनर्जी 2 षटके असतील ती रेग्युलर जे आपण या खेळांवरती खेळत होतो तशी असतील याची आपण सर्व नोंद घ्या. या खेळांकडच्या दिशेने यावी ब्लॉकलचा चेंडू होता. खोदून काढण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. येतोही इथे निर्धाव चेंडू. सामना 4 षटकांचा असेल याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. कंपल्सरी चेस नसेल, सुपर ओव्हर खेळवली जाणार आहे. सामना जर टाय मध्ये आला तर नंतर त्या चेंडूवरती अप्रतिम क्षेत्ररक्षण तिथे घडलं जाते. संघासाठी धावा इथे रोखल्या जात आहेत. बिपिन गोलंदाजी बाहेर करून बिपिन जाधव कशा प्रकारे गोलंदाजी इथे करतोय पाहायचंय. बिपिनचा नेक्स्ट बॉल यावी मोठा फटका, डबल बॅटेड येतो इथे चौकार. चेंडू चालला असेल एमपीएल चौकारासाठी. एमपीएलचा चौकार इथे येतोय. पुण्यात या मीडियम पेसर गोलंदाजी बाहेर करून इथे दाखल झाला असेल बिपिन जाधव. समोर असेल सुमित आणि सुमितच्या बॅट मधून यावी निघाला असेल. चेंडू इथे फरार होतोय. 2 धाब्यांसाठी खेळला फटका. लाजवाब प्रॉपर टायमिंग आणि त्यानंतर केलेलं आहे एक्झिबिशन चेंडू सोबत 2 धावा मिळत आहेत. या 2च्या मध्ये धाव संख्या 8 या धाव संख्येवरती दान पोहोचली असेल. ऑफसाईड 4 जे बेस्ट खेळाडू आहेत ते ऑफसाईडच्या दिशेने इथे तैनात केले जातात. पण त्यांना तारणारा चेंडू होता हातामध्ये अडवला जातोय. क्षेत्ररक्षण केलं जातंय आणि त्यानंतर गोपाळकृष्ण मालगुडी संघाकडून प्रत्येक चेंडू अडवल्यानंतर जल्लोष केला जातोय, उत्साह वाढवला जातोय. प्रेक्षक गॅलरीमध्ये जे प्रेक्षक बसलेत गोपाळकृष्ण मालगुडी संघाचे समर्थक आहेत. त्यानंतर टाकलेला चेंडू एक्स्ट्रक्शनला यावी दाद देणे गरजेचं असेल. लाजवाब एक्स्ट्रक्शन. बेबी 9 केदारवाडी या संघाकडून खेळणारा हा एक्स्ट्रक्षक अप्रतिम कामगिरी करतोय. सध्या एस्टनच्या मागे आपण पाहतोय. निमित्त असेल खेळण्याचं म्हणजेच काय एमपीएल मानेवाडी प्रीमियर लीग. षटक संपल्याचा इशारा. टीमची टोटल धाव संख्या 10. खेळांकडे दिशेने वेळ नका जास्त काढू. टिमग्याची चाहूल लागली आहे प्रेक्षक गॅलरीमध्ये. निनाद गोल्डन शतक घेऊन दाखल केला जातोय. गोलंदाजी बार करून निनाद आणि निनादचा पहिला चेंडू परफेक्ट ब्रह्मास्त्र इथे सजवलं जातोय. निर्धाव चेंडूने गोलंदाजीला केली जाते. निनाद सुरुवातीच्या मधून इथे गोलंदाजी आपण पाहतोय तो निनाद लो फुल टॉस खरबट केला जातोय. आओ भाई आओ मुझे मारावाला चेंडू होता. भाईने मारलंय. 4+4 या चेंडूवरती मिळतील तब्बल 8 डबा इथे मिळत आहेत. नंतर त्या चेंडूवरती पुढे एकदा खोदून काढण्याचा प्रयत्न इथे ठरेल नाकाम. येतो इथे निर्धाव चेंडू म्हणजेच काय धाव इथे मिळत नसेल. टीमची टोटल धाव संख्या स्कोर कार्ड वरती या गोल्डन शतकामध्ये मदतीने 18 या धाव संख्येवरती गोल्डन शतक चालू आहे. 18 सर्वांसाठी ठरलेले लाभदायक म्हणजेच काय 18 ही धाव संख्या आतापर्यंत आपण स्कोर कार्ड वरती पाहतोय.
नंतरचा चेंडूवरती मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न एक शक्षक ठरतो ही ते सरस येतोय अजून एक दमदार शानदार असा डॉट बॉल शानदार येणारा डॉट बॉल प्रेक्षक गॅलरीमध्ये वाढवला जातोय उत्साह याच्या चेंडूवरती डेंजर बॉलरने बुद्धी लढवली आणि या फेमस बॅटमॅनची दांडी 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 उडवली आहे. विकेटचं बदल 5 धावा मायनस. धन्यवाद डीजे. आणि नेटचा जर विचार करायला गेला तर रोशन वरती थाळी ठरलाय. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने शुभम यावी दाखल झालाय. शुभम चौगुलेच्या बॅट मधून निघाला असेल. दमदार शहानदार बहानदार येतोय चौकार. आणि या चौकारच्या पद्धतीने धाव संख्या 21. थँक्यू डीजे. धावसंख्या 21. 21 एक गडी बाद. सर्वेश गोलंदाजी मार करून सर्वेशवरती इथे विश्वास दाखल केला जातोय. पंचांचा सिग्नल लेस प्ले. चला क्रीडांगणामध्ये जास्त वेळ पंच घेऊ नका विनंती असेल. अंतिम रजनी असली तरी जर विचार करायला गेला तर 11:36 आतापर्यंत झालेले आहेत. जास्त वेळ आपल्याला करून चालणार नाही. अंतिम दिवस आहे. अंतिम लढत आपण खेळायची असेल. गुट्टप्याचा बॉल चेंडू इथे परार असेल. चेंडू चाललाय 4 धाव्यांसाठी. मिळतील 4 धाबा. धावसंख्या 25 या धावफलकावरती जाऊन पोहोचली असेल. पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झालं असेल. गोलंदाजी बार करून अरंड विकेट. लो फुल टॉस परत क्षेत्ररक्षण केलं जाते. निर्धाव चेंडू प्रेक्षक गॅलरीमध्ये आनंदाची लाट आनंदाचा उत्साह आपण पाहतोय. प्रेक्षकांमध्ये जल्लोषपूर्ण वातावरण केलं जातंय. जाजावी गोपाळकृष्ण मालगुडी संघाकडून विकेट घेतली जाईल किंवा अन्यथा चेंडू क्रीडांगणामध्ये अडवला जातोय. प्रेक्षकांमध्ये येतोय जल्लोष. कारण प्रेक्षकांशिवाय ही स्पर्धा अधुरी असते. नंतरचा चेंडू नो आणि +4 टोटल मिळतील या चेंडूवरती. 5 धावा मिळाल्या. वसूल केल्या जातात या 5 धावा. धावसंख्या 30. इथे काढावा लागेल विजयाचा पीस. कोण काढणार? धावसंख्या झाली 30. करणार विजयाचा महापीस कोण घेणार? गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय. थोडासा लेंथ आणि लाईन भटकलाय. दुर्दशा करतोय की काय आपल्या संघाची. आता मध्ये चेंडू रोल केला जातोय. कुटप्याचा बॉल यावी देखील. चेंडू इथे चालला असेल क्षेत्ररक्षणाला. बाय बाय बाय. धावसंख्या 35 लेवल झाले आहे नक्कीच. धावसंख्या टीमची टोटल 35 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे एकदा सुमित इथे खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. ऑन फलंदाजी मार्क सुमित साठी नेक्स्ट बॉल. या बी कुठप्याचा होता. या बी काय घडलं असेल. चेंडू चालला असेल सीमारेषण बाहेर 4 धावांसाठी. 1 मिनिट. याही चेंडूवरती दमदार अशा शानदार कामगिरी केली जाते. अजून या षटकातील 3 चेंडूचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. धावसंख्या 39 या धावफलकावरती जाऊन पोहोचली असेल. पिंटू गावणकर आपण पाहतोय या स्पर्धेचे एक आयोजक म्हणजेच काय गावातल्या खेळाडूंना देण्यात जाण्याची संधी यावेळी आपण पाहतोय. त्यांच्या हातून दिली गेली होती. त्यात नंतरच्या शॉर्ट डाबा शॉर्ट रन नाही दिली जाणार आहे. कोणत्या प्रकारची रन इथे दिली जात नाहीये. खेळाडूंनी त्यानंतर त्वरित दाखवली. पंचांची माफी देखील मागितली की पंचांना सॉरी. हे खूप महत्वाचं असं आदर दिला जायला पाहिजे. तो पंचांना तो दिला गेला त्याच्या माध्यमातून. कुटप्याचा बॉल यावी टाकायला जातोय. चेंडू चालला असेल. खटक्यार बोट जागेवर पलटी. 4 धावांसाठी अल्टीची कल्टी इथे ठरते. महाकल्टी 4 धावा मिळतील. रुद्रस्फोट संघाचा सुमित आग्रह पवित्र धारण केलाय.
नंतरच्या चेंडूवरती पुढे एकदा इथे चौकार असेल. चौकाराची बोली भाषा बोल बाला बोल. चौकाराची बोली भाषा बोललाय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 3 षटक समाप्तीनंतर 47. या षटकामागे टोटल 26 धावा खर्च केल्या गेल्या आहेत. 26 धावा या षटकामागे खर्च केल्या गेल्या आहेत. तरी 6 चेंडू सरळ हाताने जर फेकले गेले असते, 6 चेंडूवरती 6 चौक्या लगावल्या गेले असते, तर नक्कीच 24 धावा झाल्या असत्या. पण क्रिकेट हा अनिश्चितचा खेळ आहे. चौदा चेंडू आणि 31 या धावसंख्येवरती खेळतोय. 221च्या स्ट्राईक रेटने इथे फलंदाजी बनवली जाते. तीच म्हणजे काय, ओनली सुमित कुळे याच्यातून चांगली खेळ इथे खेळली जाते. क्रीडांगणामध्ये दर्जेदार खेळ हे त्याच्या मदतीतून दाखवला जातोय. शेवटचे शतक गोलंदाजी मार करून अंतिम षटक पहिल्या इनिंग मधलं सचिन उर्फ तुम्हा सर्वांचा लाडका बाबा मयेकर. बाबाचा पहिला चेंडू नॉट केला धोका आहे. आणि यावेळी रनआउटची संधी होती. क्रिकेटवरील आत्महत्या सुसाईड इथे घडलं. स्वतःची विकेट हृदयस्फोट संघासाठी इथे दार केली आहे. कारण सुमित चांगला खेळतोय, चांगला चेंडू त्याच्या बॅट वरती येतोय. नवीन बॅटर खेळण्याच्या दिशेने सागर दमदार अशी कमदार कामगिरी करणारा सागर अगदी दमदार पावलं दाखत क्रीडांगणाच्या दिशेने दाखल झालाय. नंतरचा चेंडू शॉर्ट रन शॉर्ट रन शॉर्ट रन. ना नाही ना नेवर नो नथिंग नेवर. शॉर्ट रनचा इशारा दिला जातोय. कोणतीही धाव इथे मिळणार नाहीये. पंच आपल्या जागी तटस्थ असतील. सुमित तुझा पाय वारंवार त्या लाईनीला टच होतोय. तुला आता रोखणं गरजेचं आहे. यावेळी टाकलेला चेंडू सरळ क्षेत्ररक्षण बिपिन जाधव तिथे ठरलाय सरस. येतो ही ते निर्धाव चेंडू ठरलाय ही ते डॉट बॉल. हृदयस्फोट संघासाठी ठरतोय हा घातक बॉल. नंतर त्या चेंडूवरती क्षेत्ररक्षक तिथे चुकला असेल. 4 धाबा. ज्या ज्यावेळी संघाकडून चांगली कामगिरी केली जाते त्यावेळी चेरअप केले जाते, खरप केले जाते त्यावेळी त्याच्या नावाचा डंका वाजवला जातोय. अजून या षटकातील काही निर्णायक चेंडू इथे शिल्लक राहिले असतील. मोठा प्रयत्न केला गेला. चेंडू चालला असेल 4 धावांसाठी. या 4च्या मध्ये त्याने धावसंख्या 55 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 55 धावा आतापर्यंत स्कोर वरती लागले आहेत. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न इथे प्रॉपिंग आउट ठरेल. बाद ठरतो. एक रक्षक सौरभ इथे ठरला चालाक. षटक संपण्याचा इशारा इथे दिला जातोय. षटक संपतोय. निर्णायक 4 षटकांचा खेळ संपतो. धावसंख्या पूर्णपणे बनवल्या गेल्या आहेत स्कोर कार्ड वरती. 55 आणि 56 धाबांचं टार्गेट इथे विजयासाठी ठेवले जात आहे. जोड्या सुमधुर संगीत डीजे. हॅलो. कोणत्याही संघाचा समर्थक असेल किंवा संघ मालक पंचांना विचारल्याशिवाय मैदानामध्ये यायचं नाही. 5 रनची पेनल्टी दिली जाईल हे लक्षात घ्यायचंय. कोणताही संघ असू दे.
अतिरिक्त खेळाडू शिवाय कोणी मैदानामध्ये येणार नाही याची दक्षता घ्या. छप्पन्न धाबा विजयासाठी बनवायचे असतील 55 धाबा बनवल्या गेल्या आणि 56 धाबांचे टार्गेट गोलंदाजी बार करून सुमित समोर आहे बिपिन. बिपिन साठीचा पहिला चेंडू निर्धाव चेंडूची सांगता आणि निर्धाव चेंडूने केलेली आपल्या गोलंदाजीला सुरुवात. नंतर त्या चेंडूवरती मोठा प्रयत्न बिपिन ठरतोय सरस येतोय. अजून एक डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. निर्धाव चेंडू आलेला सलग दुसरा बॉल 56 धावांचा पाठलाग इथे करायचा आहे सुमित. आणि सुमितचा नंतरचा बॉल चांगले क्षेत्ररक्षण तिथे घडलं जाते. एक स्टायलिश प्लेअर ऑफ द बनू शकेल सुमित. तो सुमित यावी आपण पाहतोय गोलंदाजी बार करून यावी बिपिन साठी टाकला चेंडू. बिपिन ठरतोय सलग चौथ्या चेंडूवरती अपयश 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 ही यशाची पहिली पायरी आता सुमितला ओलांडणं गरजेचं आहे. नंतरचा चेंडू पंचाने व्हाईट बॉलचा इशारा केला जातोय आणि फाईल लेगला चांगलं क्षेत्ररक्षण नंदा मुन्ना याच्या हातातून घडलं जाते उद्याचं भविष्य जे आहे. त्यानंतरच्या चेंडूवरती अप्रतिम क्षेत्ररक्षण मोठं क्षेत्ररक्षण एकदा दर्जेदार टाळ्या या क्षेत्ररक्षणी झाल्याच पाहिजेत. लाजवाब कामगिरी यशांच्या मागून इथे केली जाते. पुढे एकदा सुमित यावेळी टाकलेला चेंडू चडक एकचा खेळ समाप्त. धावसंख्या बनवली गेली फक्त आणि फक्त एकच धाव. फक्त आता लढ म्हणा 18 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 55 धावा बनवाव्या लागतील. पण आता येणारं शतक खोट आहे गोल्डन 25 केलं तर त्याच्या 50 होणार. येणारं शतक गोल्डन असेल. गोल्डन शतकाचं सामोरं जाण्यासाठी निनाद सुरभे मालगुंड गावाला बिलॉंग करणारा हा निनाद काय करतोय काय बिघडवणार या बे निनाद. योगेश साळवी फ्रॉम मालगुंड गोलंदाजी बाहेर करून दाखल केला जातोय. निनाद सुर्वे आपण प्रॉपिंग स्वरूप पाहतो. वारंवार क्षेत्ररक्षण केला जाणारा हा ऐरबदल फेरबदल बदलामध्ये करणारे कामगिरी वारंवार क्षेत्ररक्षक वारंवार क्षेत्ररक्षण आपल्याला सजावट करताना अनेक स्पर्धांमध्ये पाहायला भेटलाय. तो क्षेत्ररक्षक वारंवार सजवला जाते. पहिला चेंडू कुटुंबाचा होता पिला आहे आणि निनाद सुर्वे निघालाय. अरे भाई हे तो क्या हुआ अभी तो मजा आएगा. मजा आता आली आमच्या स्कोररची. काय करणार 1 धावा झाल्यात मायनस करायचे 5 स्कोरर कॉमात -4 धावाने खेळतोय. संघ कुठच्या धाव संख्येवरती आहे -4. पहिल्यांदाच जे जीपीएल मध्ये नाही झालं ते एमपीएल मध्ये झालं आणि एमपीएल मध्ये झालंय ते कुठेच होऊ शकत नाहीये कारण हे षटकच तसं आहे. अजून जर विकेट आली तर काय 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 घडणार. या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला जातोय. 2 धावा मिळतील आणि 4 धावा या बनवल्या गेल्या आहेत. म्हणजे धाव फलक अजूनही विचार करतायत -2 वरती आलंय. या टाकलेला चेंडू निर्धाव चेंडू आहे ते कोणत्या प्रकारची धाव नाही आहे. हृदय स्फोट मागच्या सामन्यामध्ये गेम चेंजर गोलंदाजी ज्या गोलंदाजाने केली होती तोच गोलंदाज योगेश दादा साळवी आणि गोलंदाजी मार्क. अनेक वर्षांचा दांडगा अनुभव दशा दाखवली जाते या चेंडूवरती. येतो इथे निर्धाव चेंडू. सुमितच्या चेहऱ्यावरती मनामध्ये लड्डू फुटतायत. असे डॉट बॉल होते त्या गोल्डन शतकामागे कामगिरी करावी लागेल. नंतरचा चेंडू पुढे एकदा फिंगर रोल इथे येतोय पुढे एकदा निर्धाव चेंडू. अजूनही कोणत्याही प्रकारची धावा आल्या नाहीयेत. -2 मध्ये संघ चालतोय. -2 गोल्डन शतक निनादने केलं तिथे थोडस इथे या चेंडूवरती 2 धावा लगवल्या जातात. तिथे मिळतील टोटल 4 धावा म्हणजे धाव फलक 2 षटकांचे समाप्ती अंतर तब्बल जाऊन पोहोचले असेल 2 या धावसंख्येवरती. 2 षटकांचा खेळ समाप्त 2 धावा.
धन्यवाद दादा डीजे. पंच एक मिनिट. मी पहिल्यांदाच बोललो होतो ना, 4 धावा झाल्यात. स्कोररला डोकेदुखी होती, थोडस गोळी घेतला ना त्यानं, झालेत 4 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागले असतील. कारण हे जे गोल्डन शतक आहे ना, सगळ्यांसाठी बॅट्समॅनसाठी लाभदायक आणि स्कोररसाठी डोकेदुखी. गोलंदाजीवरती दाखल केला जातोय, हलक्या तरी खेळीला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण घडलं होतं आपल्या संघासाठी. धावा रोखल्या गेल्या होत्या, 2 धावा तर नक्कीच रोखल्यात, पण 2 धावा दिल्या जात आहेत. या 2च्या मदतीने धावसंख्या स्कोर कार्ड वरती तब्बल पोहोचली आहे 6 या धावसंख्येवरती. पुढे यार मीडियम पेसर बिपिन इथे सामोरं जाईल. हा कुटाप्याचा बॉल, मोठा फटका, नाराजी नाराजी नाराजी. गोपाळकृष्ण मालगुड संघाचे चेहरे इथे थोडेसे पडले असतील, पण क्रिकेट हा अनितीचा खेळ आहे. मागचा सामना जर विचार करायला गेला तर अप्रतिम कामगिरी केली गेली होती. तब्बल 0 चेंडूवरती 10 धावा खर्च केल्या गेल्या होत्या जयभैरी भुतेवाडी संघाकडून. क्रिकेट हा अनिश्चित आहे. नंतरच्या चेंडूवरती फॉर्दमध्ये क्षेत्ररक्षण, रुद्र स्पोर्ट्स संघ आपला पाय विजयाच्या उंबरड्यावरती कुठेतरी उभा करत चाललाय. पहिला फायनलिस्ट संघ तन्मय स्पोर्ट संघ मला कुठे दिसत नाहीयेत, थोड्याच वेळात आमच्या बरोबर ते सोडले जाणार, ह्याच्यामध्ये काही शंका नाहीये. पण विक्रांत सावंत आयकॉन म्हणून जो आहे तो दिसतो आमच्या समालोचन कक्षाच्या अगदी समोर उभा आहे. तन्मय स्पोर्ट्स संघाचा एक दहामदार बहारदार खेळाडू म्हणजे ओळखला जातो तो विक्रांत सावंत. या अंतिम रजनीमध्ये आपल्याला खेळताना, अंतिम सामन्यामध्ये, मेगा फायनल मध्ये खेळतोय. त्याच्या विरोधात कोण खेळणार? तन्मय स्पोर्ट. त्याच्या विरोधात कोण खेळण्यासाठी 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 50 रनची आवश्यकता आहे. आणि 6 चेंडू आणि 50 रनची आवश्यकता आहे. थोड्याशा जुन्या काळामध्ये जातो. 6 चेंडूवरती 56 धावा बनवल्या गेल्या होत्या. त्या बनवल्या जाणार का? क्रीडांगण थोडस वेगळं आहे. केपीएल असेल आणि सोमेश्वर प्रीमियर लीग मध्ये देखील 6 चेंडूवरती 56 धावा बनवल्या गेल्या होत्या. केपीएल केदारवाडी प्रीमियर लीग मध्ये बनवल्या गेल्या होत्या. तसाच इतिहास ह्या एमपीएल मानेवाडी प्रीमियर लीग मध्ये नाही करायला देणार आहेत. रुद्र स्पोर्ट्स संघ नाही करायला देणार आहे. आणि रुद्र स्पोर्ट जर संघ हा सामना जर जिंकला तर विचार करायला गेला तर तन्मय स्पोर्ट आतापर्यंत या लीग स्टेज मध्ये असेल, नॉकआउट मध्ये असेल, कोणताही सामना हारला नाहीये तन्मय स्पोर्ट. आणि त्याचमुळे रुद्र स्पोर्ट संघ देखील त्याच ताकदीने, त्याच हिमतीने अजूनही एकही सामना हरला नाहीये. शेवटचे 5 चेंडू सामना जिंकण्यासाठी खूप धावांची आता गरज असेल. इथे ठरताना व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धावा स्कोर वरती 5 चेंडू 49 धावेची आवश्यकता असेल. कुटप्याचा बॉल, चांगले क्षेत्ररक्षण, स्मॅश केलाय बॉल, 4 धावांसाठी इथे चालला असेल. रोशन थोडस क्षेत्ररक्षण तिथे ठरलं खराब, त्याच्या मदतीतून त्यामुळे टाकलेला चेंडू, व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. धाबा खूप आहेत म्हणून बरसून आता चालणार नाहीये. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाबा स्कोर कार्ड वरती ऍड केल्या जात आहेत. मोठा फटका, चेंडू चालला असेल शुभमच्या डोक्याच्या वरून, ती मारेशा पार, चौकार. रुद्र स्पोर्ट्स संघ विजयाच्या उंबरट्यावरती, विजयाची दिवाळी, विजयाची एमपीएल इथे साजरा करणार का? फायनल एकचा क्षेत्ररक्षक योगेश आता विनंती असेल थोडेसे आपण दूर राहिला तरी चालेल, सामना संपत चाललाय. बॅटमॅन बॅट पंच करायला मागे येतोय. अजून या षटकातील काही निर्णायक चेंडू इथे शिल्लक राहिले असतील. एक चेंडू शिल्लक राहिलाय आणि दुसरा फायनलिस्ट संघ कोण ठरणार पाहायचंय. आणि दुसरा फायनलिस्ट संघ इथे ठरतोय रुद्र स्पोर्ट मालगुंड संघ. दुसरा फायनलिस्टचा सामना आपल्याला संघ पाहायला भेटलाय. रुद्र स्पोर्ट आणि तन्मय स्पोर्ट या 2 संघांमध्ये होणार घमासन युद्ध. पाहणार कोण ठरणार एमपीएल पर्व पहिलाचा अंतिम विजेता.
थँक्यू डीजे, थँक्यू थँक्यू. चला दोन्ही संघ आपण मैदानाच्या दिशेने या. लाईनअप केला जाईल. रुद्र स्फोट आणि तन्मय स्फोट. लाईनअप चला. हॅलो. संघ मालक आणि संघ व्यवस्थापक आणि कर्णधार आणि आपली संपूर्ण टीम अनिकेत चव्हाण क्रीडांगणाच्या दिशेने दाखल झालाय. हॅलो हॅलो. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. दोन्ही संघ मालक आपले संघ घेऊन खेळाडू घेऊन आपले मैदानामध्ये दाखल व्हायचंय. लाईनअप करून घ्यायचंय मैदानाला. हॅलो भाऊ तोडणकर, महेशजी चव्हाण त्यानंतर मैदानामध्ये यायचंय. भाऊ तोडणकर, महेशजी चव्हाण मैदानामध्ये यायचंय. भावा मयेकर त्यानंतर शैलेश दादा पेडणेकर, पंकज दादा खेऊर मैदानामध्ये यायचंय. भावा दादा मयेकर त्यानंतर भाऊ तोडणकर, पंकज दादा खेऊर त्यानंतर प्रशांतजी भोवते, किशोरजी गुरव यांनी देखील मैदानावरती यायचंय. विकासजी गोंडबरे. चला आयकॉन विक्रांत सावंत. आपल्याला कोणती सूट नसेल, पेनल्टी असेल, क्रीडांगणाच्या दिशेने दाखल हो. लाईनअप करून घ्यायचे दोन्ही संघ. दोन्ही बाजूला लाईनअप करून घ्या. राष्ट्रगीत होईल, त्यानंतर नाणेफेक केली जाईल मान्यवरांच्या हस्ते. त्यानंतर या स्पर्धेचा अंतिम सामना खेळवला जाईल. तन्मय स्पोर्ट वर्सेस. इकडे लाईनअप करून घ्या. अनिकेत चव्हाण तुम्ही मंडळाचे सदस्य आहात, तुम्हाला समजलं पाहिजे जीपीएल पासून आपण खेळता ही पर्व आपण लाईनअप कशी करतो. पिंटू दादा गावणकर कॉम्बॉक्स मध्ये. पंच पॅनल चला. चला सावधान उभं राहायचं. सर्वांनी राष्ट्रगीत होईल, त्यानंतर अंतिम सामन्याचा नाणेफेक केला जाईल. प्रेट सावधान. ब्रेकआउट. भारत माता की जय. चला दोन्ही संघाचे संघनायक मैदानावरती या. पंच पॅनल. त्यानंतर किशोरजी गुरव यांच्याकडून या अंतिम सामन्याचा नाणेफेक केला जाईल. ओंकार माईक. नाणेफेक केली जाते. कोण ठरणार टॉसचा बॉस. पिंटू गावणकर स्वतः कर्णधार, स्वतः आयोजक. या स्पर्धेमध्ये आपण पाहतोय समोर असेल सुमित कुळे, हेल्स आणि टेल्सची ही असणार युद्ध. कोण ठरणार हेल्स आणि कोण ठरणार टेल्स. नाणेफेक केली जाणार. कॉल कोणता असेल आपण बघूया. सुमित कुळे आणि समोर असेल संकेत गावणकर उर्फ पिंटू. टेल्सचा कॉल आहे आणि टेल्स असा कॉल आल्यानंतर तन्मय स्पोर्ट संघ नाणेफेक जिंकलाय. तन्मय स्पोर्ट डिसिजन गोलंदाजी आणि फलंदाजी करण्यासाठी समोरील संघाला आमंत्रित केलं जात आहे. नाणेफेक जिंकल्यानंतर सिलेक्ट दर बॉल फर्स्ट. सामना हा 5 षटकांचा असेल. पहिलं षटक हे बॅटिंग पॉवर प्ले सारखं नेहमीसारखं पॉवर प्ले असेल. दुसरं षटक गोल्डन शतक असेल आणि जी
आणि जे येणारे 3 षटक असतील त्याच्यामध्ये एक षटक हे बॅटिंग पॉवर प्ले असेल, याची नोंद घ्या. जे GPL ला नियम होते तो पुन्हा एकदा सांगतो. पहिलं षटक हे पॉवर प्लेचं असेल, दुसरं षटक गोल्डन षटक असेल आणि उर्वरित येणारे 3 षटक असतील त्याच्यामध्ये एक बॅटिंग पॉवर प्ले हा बॅट्समन चॉईस करणार आहे. ओके, ऑल इज ओके. जाऊया सामन्याच्या दिशेने. आणि आता प्रशांत मांडवकर हे कुठे बसतात ते महत्वाचं आहे. प्रशांत मांडवकर यांच्यावरती नजरा लागलेत. तन्मय स्पोर्ट्स संघाचे संघ मालक आणि रुद्र स्पोर्ट्स संघाचा जर विचार करायला गेला तर रुद्र स्पोर्ट्स संघाचे संघ मालक सौरभजी किंद्रे. हे सौरभजी किंद्रे यांचा हा रुद्र स्पोर्ट्स संघ आणि दुसऱ्या साईडला प्रशांतजी मांडवकर. चला लायमन वर्ग क्रीडांगणाचा ताबा घ्या. प्रति लायमन वर्ग प्रत्येकाची नावं घ्यायला लावू नका. जे MPL ला सहकार्य करतात त्यांना देखील विनंती असेल, आपली स्पर्धा आहे त्यामुळे आपण देखील क्रीडांगणाच्या दिशेने या. बॉर्डर लाईनचा ताबा घ्या. सभे साबळेच्या दिशेने जेव्हा नावातून केला जातो जय घोष, पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलांच सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, गणपती बाप्पा, चंडिका माते की जय. चला लेट्स प्ले. सामन्याच्या दिशेने यावेळी आपण जाऊया. याची डोळा त्याची सोळा, पडतोही ते पहा हा MPL चा महासोळा. आरंभ केला जातोय. सामन्याच्या दिशेने जाऊया. विक्रांत सावंत आयकॉन म्हणून खेळण्याची संधी मिळाली तन्मय स्पोर्ट्स संघाकडून. तो विक्रांत उर्फ गोप्या. गोप्याचा पहिलाच बॉल यावेळी टाकलेला होता, लेग स्टिकच्या बाहेर जाणार होता. एक्स्ट्रक्षक अनिकेत चव्हाणकडून चांगलं एक्स्ट्रक्शन यावेळी झालंय. आता दिसतोय चेंडू, नंतर काय होणार हे सर्वांनाच माहिती आहे. जाऊया खेळाडूच्या दिशेने. विक्रांत सावंत पुढे एकदा गोलंदाजी मार करून इथे सज्ज झाला असेल. समोर बॅटर आहे सुमित कुये. कशा प्रकारे कामगिरी करेल, दमदार अशी कामगिरी करणारा सुमित. यावेळी टाकलेला चेंडू पंचांचा आदर केला जातोय आणि निर्धाव चेंडू येतोय. डॉट बॉलने आपला आता गोलंदाजीला इथे सांगता करणं गरजेचं असेल, कारण महत्वाचा सामना आहे. आतापर्यंत बक्षीसपात्र फेरीमध्ये दाखल झालं म्हणून काय झालं, पण अंतिम विजेत्या चषकावरती नाव कोरायचंय. बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव इथे स्कोर कार्डवरती ऍड केली जाते. नक्कीच आपल्या छातीवरती जोर देऊन छातीवरती बॉल खेळतोय यष्टिरक्षक अनिकेत चव्हाण. नंतरचा चेंडू मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, चांगले क्षेत्ररक्षण तिथे घडलं जात आहे. धावा इथे रोखल्या जात आहेत.
धाबा रोखणं गरजेचं असेल. अंतिम मेगा फायनलचा सामना ह्या MPL मानेवाडी प्रीमियर लीग मध्ये आपण पाहतोय. पुढे एकदा सुमित थोडासा शांत राहिलाय, शांत संयम आणि मग कार्यक्रम ही राहिलेली जी खेळी. त्यानंतरचा चेंडू अजून एकदा डॉट बॉल येतोय. रुद्रस्फोट माळगून सौरभजी किंदे सर यांचा हा संघ यावेळी आपण पाहतोय अंतिम फेरीमध्ये दाखल झालाय. पहिल्यांदा नाणेफेक हरली आणि त्यानंतर बॅटिंग करण्याचा निर्णय यावेळी दिला असेल. नंतरचा फटका लाजवाब कामगिरी इथे केली जाते. अजून या षटकातील 2 चेंडूचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती तब्बल पोहोचली आहे 2 या धावसंख्येवरती. विक्रांत गोप्या या नावाने ओळखला जातो या टेनिस अंडरआर्म क्रिकेटमध्ये. त्यावेळी आपल्याला चेंडू सन्मानपूर्वक इथे खेळून काढला जातोय. प्रथमेश कावरकर ह्याच्या मधून लाजवाब क्षेत्ररक्षण इथे घडलं जात आहे. ही स्पर्धा आपण घर बसल्या पाहतोय. अजूनही काही प्रेक्षक ही स्पर्धा घर बसल्या आमच्याबरोबर पाहत आहेत. तर मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये शहरचे स्वागत असेल आमच्या पूर्ण टेक्निकल टीम कडून. नंतरचा चेंडू लो फुल टॉस आणि कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाही. षटक संपुष्टात येते. निर्णायक 1 षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या 2. धन्यवाद डीजे तुषारजी माने यांच्याकडून सुमधुर संगीत आपण ऐकतोय. चौकार अन्यथा विकेट आणि त्यानंतर दिला जाणाऱ्या ब्रेक मध्ये जे आपण सुमधुर संगीत ऐकतोय ते तुषार दादा माने. तवे सामन्याच्या दिशेने गोलंदाजी बार करून सुशांतच्या पहिल्या चेंडूवरती 2 धावा मिळतील. गोल्डन मधल्या 2 टोटल मिळतात इथे 4 धावा या चेंडूवरती. समोर आहे रोशन, नावाचं रोशन करावं लागेल. आतापर्यंत चांगली कामगिरी चमक उमक धमक करणारा हा रोशन यावेळी सज्ज झाला असेल. यावेळी टाकलेला चेंडू पंचांची मान नकाराच्या दिशेने निर्धाव चेंडू येतोय. नव्या सावडीच्या दिशेने ब्लॉकल पद्धतीचा चेंडू खोदून काढण्याचा प्रयत्न. पिंटू गावणकर 1 बाउन्स 2 बाउन्स चेंडू हातामध्ये घेतला जातोय. पिंटू गावणकरचा विचार करायला गेला तर तिकड स्लिप मध्ये तो क्षेत्ररक्षण करताना आपण पाहतोय. मेन क्षेत्ररक्षक अनिकेत चव्हाण आणि त्याच्या बाजूला अजून एक फाईन लेग एरियामध्ये क्षेत्ररक्षक आहे. एक्स्ट्रा कव्हर मध्ये जर विचार करायला गेला तर एक क्षेत्ररक्षक 2 धाब्यांमध्ये उभा आहे आणि एक क्षेत्ररक्षक अगदी डीप इथे उभा केला जातोय. मिड विकेट, लॉंग ऑन आणि लॉंग ऑफ हे क्षेत्ररक्षण इथे सजवलं जाते. टाकलेला चेंडू यावे पुढे एकदा पंच नकरची मान इथे डोळवतायत. येतोय निर्धाव चेंडू. टीमची टोटल धावसंख्या 6 या अंकांवरती. नंतर त्या चेंडूवरती बोल्ट ओ युठी. आर्यन माने आपला मोबाईल ठेवायचा असेल. आपण लायमनच्या भूमिकेत आहात. गोल्डन शतक 5 धावा मायनस म्हणजे फक्त मिळेलच इथे या स्कोर वरती धावा येईल डायरेक्ट फक्त आणि फक्त ओन अँड ओनली 1. थँक्यू डीजे. तन्मय स्पोर्ट्स संघाचे समर्थक अप्रतिम अशी कामगिरी चमक आणि उभं करत आहेत. धावसंख्या 1 वरती 5 धावा मायनस. नवीन फलंदाज शुभम चौगुले. लो फुलटॉस चेंडूला पाठवून दिला जातं 4 धाब्यांसाठी. धावफलक पुढे सरकेल 4च्या मदतीने. टोटल मिळतील इथे 4 + 4 9 धाबा 2 षटकांचा खेळ समाप्त. जाऊया पुन्हा एकदा सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून. थँक्यू डीजे. गोलंदाजी बार करून विक्रांत सावंत. विक्रांत सावंत गोलंदाजी बार करून इथे दाखल केला जातोय. वैयक्तिक दुसरं सगळ्याकडून तिसरं षटक कारण 5 षटकांचा असणारा हा सामना आपण पाहतोय. विक्रांत पहिला चेंडू अगदी तेच सरार एक रक्षक अनिकेत चव्हाण इथे ठरलाय सरस.
एक तारा सितारा अनिकेत चव्हाण यशाच्या मागून काय चेंडू अगदी छातीवरती घेतो तर कधी पायाने कधी हातावरती चेंडू अडवतो पण चेंडू क्रीडांगणामध्ये रोखून ठेवला जातो असा यष्टिरक्षक अनिकेत चव्हाण. नंतर त्या चेंडूवरती इथे येतोय पुढे एकदा डॉट बॉल. पुढे एकदा यावी टाकलेला चेंडू तेसरार यावी रेल्वेचा बोगदा इथे ओपन केला गेला. चेंडू इथे चालला असेल तब्बल एका धावेसाठी 1च्या मदतीने धावसंख्या. दुहेरी अंकांमध्ये प्रवेश मास्टर ब्लास्टर सचिन रमेश तेंडुलकर याच्या पाठीवरती असणार अंकांचा केस स्कोर कार्डवरती 10 या धावसंख्येवरती. नंतरचा चेंडू लेग बॅकच्या स्वरूपामध्ये मिळेल इथे 1 धाव. पायावरती जाऊन आदळलेला चेंडू होता. एलबी नसल्यामुळे सुरक्षित राहील आपल्या प्रॉपिंग किसवरून. टीमची टोटल धावसंख्या 11 या धावसंख्येवरती. पुणे तयार विक्रांत सावंत अराउंड विकेटने पुढील चेंडू घेऊन सज्ज झाला असेल सुबित कुळेसाठी. नंतरचा फटका मोठा प्रयत्न केला होता भारतामध्ये क्षेत्ररक्षण इथे केलं जात आहे. कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. एकमेकांची कमी आणि हमी एकमेकांना जरूर माहिती असेल कारण अनेक दिवस झालेत एकमेकांच्या विरोधात खेळत आहेत त्यामुळे एकमेकांची कमी आणि हमी हे जरूर एकमेकांची ओळख असतात. तर तन्मय स्पोर्ट्स संघाचा विक्रांत सावंत यावर टाकलेला चेंडू यष्टिरक्षकामुळे झाली ही ते गडबड. वाईट +1 टोटल 2 धावा. अजून जर असेच जर वाईट बॉल टाकले गेले तर धावसंख्या कुठेतरी झपाट्याने वाढ करत जात असेल. धावसंख्या टीमची टोटल 13. सेकंड स्लिप मधून पिंटू गाभणकर सांगतोय चालेल असेच अजून 4-5 बॉल टाक म्हणजे समोरच्या सिंगलला रन करायला मिळतील मस्त. या बियाला कार्पेट निवडलेला फटका इथे चॉईस होता. लाजवाब प्रॉपर टायमिंग काय तो फटका काय त्या 4 धाबा सर्वच काही ओके इथे. ओके मध्ये धाबा इथे गमवले जात आहेत. टोटल 3 षटकांच्या सामन्यानंतर धावसंख्या टीमची टोटल 17. थँक्यू डीजे. आर्यनजी माने विनंती असेल कॉम्बॉक्स मध्ये या. 17 धावसंख्या टीमची टोटल 17. द चॉकलेट बॉय राहुल मांजरेकर ऑन गोलंदाजी बार करून दाखल केला जातोय. भंडा तेच सरळ टाकलेला चेंडू तेच सरळ पाठवला जातोय. एवन येतोय चौकार. हा एवन चौकारच्या मध्ये धावसंख्या 21. 21 धाव फलकावरती दान पोहोचले असेल. 17 वरती खेळा इथे निर्माण खतरा. पुढे तयार यावेळी टाकला चेंडू मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न फॉर्दमध्ये क्षेत्ररक्षण त्यानंतर झाली ही ते गडबड. क्षेत्ररक्षक गोप्या देखील ठरला तिथे नाकाम. नंतरच्या चेंडूवरती ही ते दांडी गोल केली असेल. विकेट्स पद्धती इथे घडलाय ठरला ही ते सरस. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती आपण पाहतोय 2 गडी बाद 25-25. थँक्यू डीजे. कृष्णा मालप नवीन बॅटर खेळण्याच्या दिशेने यावी दाखल झाला असेल. अशी खेळी आणि खेळीमध्ये चाललेले वातावरण यावी पुन्हा एकदा दांडी गुल. थँक्यू डीजे. थँक्यू हॅट्रिक साठी 500 रुपये विश्वनाथ डांगे आणि एक नाव गुलदस्त्यात आहे. टोटल 1000 रुपये जिंकण्याची. आज जर विचार करायला गेला तर आयसीसी चॅम्पियन ट्रॉफी मध्ये अक्षर पटेलची हॅट्रिक सुटली होती. नवीन बॅट्समन नेम आदित्य. सेकंड स्लिपला ती कॅच ड्रॉप केली होती. सेकंड स्लिपला कोण उभा आता पिंटू. बॉल हॅट्रिक एमपीएल पहिल्या मध्ये केली हॅट्रिक. गोलंदाज इथे ठरले सरस. एकमेकांची कमी हमी ही ते ओळखली आणि सलग 3 चेंडूवरती 3 विकेट करण्याचा कारनामा. गोलंदाजाचा विचार करायला गेलात राहुलच्या माध्यमातून लाजबाबाशी केलेली कामगिरी यावेळी आपण पाहतोय.
थँक्यू डीजे. आर्यन माने त्वरित यायचा आर्यन माने. राहुल लाजवाब गोलंदाजी इथे केली गेली आहे. टोटल 1000 रुपयाची धनराशी या राहुलच्या नावावरती जाते. त्यानंतरचा टाकलेला चेंडू वाईड बॉल. पिंटू आता चेरअप करणार कारण 3 महत्वाचे गडी तंबूच्या आसऱ्याला गेले जात आहेत. पुढे एकदा राहुल यावेळी टाकलेला चेंडू हलक्यात ऑन साइडला ड्राईव्ह केला जातो. हा षटक संपल्याचा इशारा. षटक संपल्यानंतर धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 26-26. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. आर्यन माने यांकडून या गोलंदाजीसाठी 500 रुपये. त्यानंतर विश्वनाथ डांगे यांकडून 500 रुपये अशी टोटल 1000 रुपयाची धनराशी. धावसंख्या 26. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन. मूड ज्यावेळी ऑन केला जातो ना तसाच कधी मूड ऑफ असतो तर कधी मूड ऑन असतो. आता बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला जातोय. थोडेसे चेहरे पडले. धावसंख्या 26 वरती आपण पाहतोय. शेवटचे शतक घेऊन गोलंदाजीवरती दाखल केला जातोय. तन्मय स्फोट संघाचा हुकमाचा एका ऑन गोलंदाजी मार्क नितेशचा पहिला चेंडू अखूट टप्प्याचा होता. क्षेत्ररक्षण तिथे ठरलं. लाजवाब गोलंदाजी इथे केली जाते. धाबा रोखल्या जात आहेत. कोणत्या प्रकारची धाबा इथे मिळत नाहीये. सुमित कुये ह्या फायनल सामन्यामध्ये थोडासा शांत राहिलाय. यावेळी टाकलेला चेंडू सरस इथे बॅट्समन. चेंडू इथे चालला असेल. सीमा रेषा पार येतोय चौकार. तन्मय स्फोट संघाला लागलेला हा दुःखाचा चौकार आणि सुखाचा चौकार पुढे इथे येतोय. सुख दुःख करणारा हा चौकार होता. रुद्र स्फोट संघाला मिळालेलं हे 4 धावांचं सुख. 4 धावा इथे मिळत आहेत. या 4च्या मध्ये धावसंख्या 34. नंतर त्या चेंडूवरती चेंडू हलक्यात ऑन साइडला ड्राईव्ह केला जातोय. एक्स्ट्रा पॉइंट मध्ये गेला फटका. 2 धाबा तिथे मिळतील. 2-2 धाबांची भर देखील पाडली जाते. या खेळांमध्ये 5 षटकांचा सामना आपण अंतिम मेगा फायनल पाहतोय. त्यानंतर त्या चेंडूवरती स्वतः केलेलं क्षेत्ररक्षण निर्धाव चेंडू. स्वतःला जर आयुष्यात सिद्ध केलं की संशयावर बघणाऱ्या नजरा तुमच्यासाठी आदराने जुगत असतात. बॅट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त 1 धाव इथे स्कोर करवरती येईल. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका. चांगलं क्षेत्ररक्षण. 1 धाव तिथे बाल केली जाते. 1 धाव इथे मिळेल. 1च्या मध्ये धाव फलक स्कोर करवरती तब्बल पोहोचलं असेल. 30 चेंडू फेस केले गेले. 38 धावा बनवल्या गेल्या आहेत आणि 39 धावांचं लक्ष इथे ठेवलं जात आहे. 30 चेंडू 39 धावा.
कोपऱ्याच्या दिशेने पहिला चेंडू निर्धाव चेंडूला येईल. 39 धाबांचा पाठलाग करायचा आहे. 38 धाबा बनवल्या गेल्या. 39 धाबा इथे बनवायच्या असतील. सलर बॅटर कडे दिशेने. नॉन स्ट्रायकिंगला विक्रांत सावंत आणि स्ट्रायकिंग एंडला नितेश. यावेळी टाकलेला चेंडू सुरेख टप्पा इथे अटेंड केला जातोय. आणि सुमित कुळे जर विचार करायला गेला तर त्यांनी आम्हाला रोखलं तर आम्ही त्यांना का नाही रोखू शकत हेच कॅल्क्युलेटर घेऊन काही डांगणाच्या दिशेने दाखल झालाय. सर तर तिसरा इथे येतोय डॉट बॉल. काय झेल पकडले सेकंड स्लिप मध्ये यश नाबातच यश आहे. यश पूर्ण नावातच यश आहे आणि यशाने यश सारखी कामगिरी केली. अगदी 101 बाजूला उभा आहे. फर्स्ट स्लिप मध्ये उभा राहतोय तो यश. अप्रतिम झेल इथे पकडला असेल. टाकलेला चेंडू कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. निर्धाव चेंडू येतोय. शुभम नवीन बॅटर. शुभम दाखल झालाय आणि शुभमला खेळत असताना यावेळी अप्रतिम क्षेत्ररक्षण. षटक एक संपुष्टात येते. एक षटकाच्या समाप्तीनंतर धाव संख्या 1. विक्रांत सावंत 5 चौकार 500 रुपये. विश्वनाथ डांगे. डांगे सर आपल्यात किस्सा खाली करतायत. गोप्याकडे आहे समता. गोल्डन शतक. पहिला चेंडू महत्वाचा आहे. पहिल्या चेंडूवरती काय घडणार. विक्रांत सावंत. पंचांनी नो बॉलचा इशारा दिला जातोय. +4 टोटल मिळतील. 5 धाबा टोटल मिळत आहेत. 10 धाबा या चेंडूवरती सरल्यात. 10 धाबांची धनराशी समोरच्या संघाला दिली जाते. 39 धाबांचा पाठलाग करायचा आहे. विक्रांत सावंत इज ऑन फायर. ऑन फायर. नो +4. नो +4. आताच्या 4 धाबा नो पंचांनी मागे घेतलाय. +4 टोटल 8 धाबा या चेंडूवरती मिळत आहेत. 19 नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका. विक्रांत सावंत थोडस शांत राहिला असेल. धावसंख्या टीमची टोटल 19 या धावसंख्यावरती जाऊन पोहोचली असेल. 39 धाबांचा पाठलाग करायचा आहे म्हणजे अजूनही सामना जिंकण्यासाठी 20 रनची आवश्यकता असताना हा फटका. क्षेत्ररक्षक तिथे ठरला सरस. येतोय निर्धाव चेंडू. हे गोल्डन शतक आहे ना ते खूप महत्वाचं आहे. कारण या स्पर्धेमध्ये जर विचार करायला गेलात तर 0 चेंडूवरती 11 धाबा दिल्या गेल्यात आणि कारनामा केला गेलाय. तशा धाबा रोखल्या देखील गेल्या आहेत. अगदी एक धाव बनवण्यासाठी 9 चेंडूंचा वापर केला जातोय. त्यानंतर सुमित इथे चुकला असेल. चेंडू यावेळी चालला असेल. क्षेत्ररक्षकाला मिस करत डीट करत हिट करत 4 धावांसाठी 4 + 4 मिळतील इथे 8 धावा. 8च्या मध्ये धावसंख्या झटपट बदलत चालली असेल. अकुट टप्प्याचा बॉल चांगले क्षेत्ररक्षण तिथे घडते सुमितच्या माध्यमातून. यावेळी आपल्या संघासाठी धाबा रोखल्या जात आहेत. धावसंख्या टीमची टोटल एक चेंडू शिल्लक राहिला या षटकातील. 27 धावसंख्या आतापर्यंत स्कोर कार्डवरती आहे. यावेळी मोठा फटका आहे. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्डवरती या चौकाराच्या मदतीने जाऊन पोहोचली असेल. तब्बल 4 + 4 35. सामना जिंकण्यासाठी 4 रनची आवश्यकता आहे. 18 चेंडू 4.
थँक्यू. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन. 18 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी आतापर्यंत तब्बल 4 धावांची गरज आहे. पण तन्मय स्पोर्ट्स संघाचा जर विचार करायला गेला तर मगाच्या सामन्यामध्ये ह्या जबा भारी पडल्या होत्या. 12 चेंडूवरती त्यांना 1 धाव झाली नव्हती. 9 चेंडू वापरले गेले 1 धाव बनवण्यासाठी. होणार आहे, परत होईल तसाच इतिहास का, याचं उत्तर आता क्रीडांगणामध्ये भेटणार आहे. पहिला चेंडू डॉट बॉल येतोय. बॅटिंग पॉवर प्ले इथे घेतला गेलाय. सामना जिंकण्यासाठी 4 रनची आवश्यकता आहे. नंतरचा फटका, लाजबाब कामगिरी इथे केली जाते. डॉट बॉल येतोय. गोलंदाजी मार करून महत्वाचा गोलंदाज. 4 रनची आवश्यकता अजूनही सामना जिंकण्यासाठी. बॉक्स आउट. कहाणी मध्ये ट्विस्ट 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 ट्विस्ट. सामना जिंकल्यानंतर कोणीही प्रेक्षक ग्राउंड मध्ये येणार नाहीये. तन्मय स्पोर्ट आपले संघमालक आम्हाला सांगतायत आणि आयोजक देखील सांगतायत की ग्राउंड वरती कोणी येणार नाही. एस्ट्यांना कोणी हात लावायचं नसेल याची आपण नोंद घ्या. 1 रनची आवश्यकता आणि अजूनही काय घडणार. 4 रन बनवायच्या. 4 चौकडीमध्ये चाललेला खेळ आहे. सारी दिशा बदलतायत सामन्याचं रूप नक्कीच बदलत चालले असतील. येऊया कार्पेट. सामना अजूनही संपला नाहीये. टेस्ट चालू आहे. टेस्टचा थरार चालू आहे. टेस्ट. अरे कसोटीमध्ये कसोटी रंगणार की काय. या चेंडूवरती कसोटी नाही. विनिंग मोमेंट. प्रज्वल गावकरच्या बॅट मधून निघालाय चौकार आणि तन्मय स्पोर्ट गोप्याने दाखवली बॅट. सामना जिंकला जातोय तन्मय स्पोर्ट. हॅलो. चला चारही संघ आर्यन माने हॅलो. अमित दादा कनवटकर, त्यानंतर
प्रशांत मांडवकर, अप्पाजी माने, भूषण पवार याने असा नसतं व्हायचं इथे. हॅलो, हॅलो, विकासजी गोंडबरे, त्यानंतर हॅलो, अजयजी सावंत यांनी देखील यायचंय मंचावरती. अजयजी सावंत, त्यानंतर आमचे मित्र सौरभ शिर्के यांनी देखील यायचंय मंचावरती. लगेचच आपण बक्षीस वितरणाचा हॅलो, हॅलो, सावंत काका यांनी देखील असा नसतं व्हायचंय. डांगे असा नसतं व्हायचंय मंचावरती. प्रशांतजी मांडवकर मंचावरती असा नसतं व्हायचंय. विकासजी गोंडबरे, त्यानंतर विकासजी गोंडबरे आणि सुरेंद्र माने यांनी देखील असा नसतं व्हायचंय. भूषणजी पवार, हॅलो, लगेचच आपण या स्पर्धा संपन्न करत असताना नक्कीच मोलाचं असं सहकार्य केलं गेलं. त्यानंतर ही जागा उपलब्ध करून दिले ते चव्हाण असतील, मोरे, त्यानंतर जोशी असतील, काळोखे असतील, त्यानंतर शेंडे असतील, गावणकर, गुरव यांनी ही जागा उपलब्ध करून दिली. तसेच लाईटची व्यवस्था निलेशजी माने आणि त्यानंतर अशोकजी चव्हाण यांनी करून दिली. त्यानंतर हेटेजचं जे सामान आपल्यापर्यंत पोहोचवलं गेलंय ते आमचे चंडिका मंदिर ट्रस्ट यांच्याकडून हे देण्यात आलंय. त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. तसेच या स्पर्धेसाठी समालोचनाचा भार सर्व सांभाळला गेला. आमचे मित्र सूरजजी भुते असतील, त्यानंतर ओमकारजी शेलार असतील, त्यानंतर स्कोरर म्हणून काम पाहिलं गेलं मयुरेश देवरुखकर असतील, त्यानंतर विशालजी निमरे असतील, त्यानंतर उमेशजी मादे असतील, यांनी देखील स्कोररची भूमिका उत्तमरित्या पार पाडली गेली. त्यानंतर पंचाची भूमिका पार पाडली गेली. आमचे मित्र पंकजी खेऊर असतील, प्रशांतजी भुते, त्यानंतर आमचे मंडळाचे सदस्य जी माने असतील, त्यानंतर विकासजी गोंडबरे देखील असतील, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. कारण ह्या स्पर्धा आपण संपन्न करत असताना नक्कीच आपल्या या पंचवर्षी मर्यादेमध्ये ह्या स्पर्धा आपण संपन्न केल्या आणि नक्कीच कारण लोकल मुलांसाठी किंवा पंचक्रोशीतील खेळाडूंसाठी कुठेतरी चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा यासाठी ही स्पर्धा आपण पंचक्रोशी मर्यादेमध्ये भरवली गेली आणि ती यशस्वीरित्या पार देखील केली गेली. त्यामुळे या सर्वांचे आभार असतील आमच्या मंडळाकडून. लगेचच आपण बक्षीस वितरणाकडे वळतोय मान्यवरांच्या हस्ते. आपल्याला मान्यवर लाभलेत ते आमच्या मंडळाचे सदस्य किशोरजी गुरव, त्यानंतर आमचे मित्र प्रशांतजी मांडवकर असतील, त्यानंतर सावंत काका असतील, विकासजी गोंडबरे असतील, त्यानंतर भूषणजी पवार असतील, ऋषिकेशजी माने, त्यानंतर अप्पाजी माने असतील, यांचे आमच्या मंडळाकडून आभार असतील. लगेचच बक्षीस वितरणाकडे वळतोय आपण.
या स्पर्धा संपन्न करत असताना हे आपल्याला चषक दिले गेले तर श्री कैलासवासी सागर कृष्णा पालकर यांच्या स्मरणार्थ श्री शेखर कृष्णा पालकर यांच्याकडून हे अंतिम आणि उपविजेता चषक देण्यात आलेत. तसेच तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाचं चषक देण्यात आले ते आमचे उमेशजी भन्सारी यांच्याकडून, अतिथी लॉज यांच्याकडून हे तृतीय आणि चतुर्थ चषक देण्यात आले. तसेच हे जे वैयक्तिक चषक देण्यात आले ते संदीप दादा कदम यांच्याकडून हे देण्यात आलेत. त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील आणि सर्व बक्षीसदात्यांचे नक्कीच आभार मानावे तितके कमी आहेत. लगेचच बक्षीस वितरणाकडे वळतोय आपण. या मानेवाडी प्रीमियर लीगचा विचार केला तर नक्कीच चतुर्थ क्रमांकावरती समाधान मानावं लागलं जय गणेश इलेक्ट्रिकल संघाला. त्यानंतर तृतीय क्रमांकावरती गोपाळकृष्ण मालगुडी संघाला राहावं लागलं. त्यानंतर तृतीय क्रमांकावरती नक्कीच रुद्र स्पोर्ट्स संघ इथे समाधान मानावं लागलं. त्यानंतर अंतिम चषकावरती नाव कोरवलं गेलं ते तन्मय स्पोर्ट प्रशांतजी मांडवकर यांचा संघ असेल, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आणि जे जे संघ मालक इथे संघ घेऊन आले त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. तसेच तुमच्यापर्यंत या युट्यूब लाईव्ह स्पर्धा पोहोचवल्या गेल्या ते आमचे मित्र सौरभदादा मयेकर आणि त्यांची सर्व टेक्निकल टीम यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. वेळात वेळ काढून त्यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं गेलंय. लगेचच आपण बक्षीस वितरणाकडे वळतोय. या स्पर्धेचा मानेवाडी प्रीमियर लीग पर्व पहिले या स्पर्धेचा उत्कृष्ट फलंदाज ठरतोय तो रुद्रा स्पोर्ट्स संघाचा सुमित कुळये. उत्कृष्ट फलंदाज आप्पाजी माने यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. आपल्याला हे चषक दिलं गेलंय संदीपदादा कदम यांच्याकडून उत्कृष्ट फलंदाज या स्पर्धेचा सुमित कुळये ज्याने आपल्या फलंदाजीच्या जोरावरती नक्कीच आपल्या संघाला फायनल पर्यंत प्रवेश करून दिला. त्यानंतर या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज ठरतोय तो तन्मय स्पोर्ट्स संघाचा सुशांत डांगे ज्याने लेग कटर ऑफ कटर गोलंदाजी करून चांगले चांगले फलंदाज या मैदानावरती रोखून धरले. जे प्रत्येक सामन्यामध्ये मित्रांनो गोल्डन षटक तन्मय स्पोर्ट्स संघाकडून हाताळलं गेलं तो एकमेव गोलंदाज सुशांत डांगे या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज ठरतोय. विकासजी गोंडबरे यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. उत्कृष्ट गोलंदाज मानेवाडी प्रीमियर लीग पर्व पहिलेचा. त्यानंतर या स्पर्धेचा क्षेत्ररक्षक ठरतोय तो रोशन लोगडे. रुद्रा स्पोर्ट नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण केलं गेलं कारण एलिमिनेटर सामन्यामध्ये जर का जय गणेश इलेक्ट्रिकल संघाचे सचिन सांडिमने जे चौकार ठोकले होते ते अडवले नसते तर नक्कीच हा संघ कुठेतरी चौथ्या क्रमांकावरती राहताना दिसला होता. परंतु चांगलं क्षेत्ररक्षण केलं त्यामुळे नक्कीच अंतिम 2 मध्ये येताना दिसला हा संघ. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक रोशन लोगडे सावंत काका यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. उत्कृष्ट क्षेत्ररक्षक. त्यानंतर मित्रांनो या फायनल सामन्याचा सामनावीर ठरतोय तो तन्मय स्पोर्ट्स संघाचा ज्याने आपल्या षटकामध्ये हॅट्रिक संपादन केली तो राहुल मांजरेकर सामन्याचा सामनावीर. 3 गडी आणि रोख रक्कम 1000 रुपयाचं बक्षीस दिलं जातंय. किशोरजी गुरव यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. फायनल सामन्याचा सामनावीर आणि रोख रक्कम 1000 रुपये. 3 गडी बाद केले होते बोल्ड स्वरूपामध्ये तो सामन्याचा सामनावीर राहुल मांजरेकर. त्यानंतर संपूर्ण मालिकेचा मालिकावीर ठरतोय तो विक्रांत सावंत. एमपीएल पर्व पहिलेचा संपूर्ण मालिकेचा मालिकावीर विक्रांत सावंत. आप्पाजी माने यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. संपूर्ण मालिकेचा मालिकावीर. गोप्या तुम्हाला सर्वांचा लाडका गोप्या मनोगत व्यक्त करायचं असेल
त्यानंतर अंतिम नक्कीच प्रशांतजी मांडवकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. प्रशांतजी मांडवकर, नक्कीच आपण या स्पर्धेमध्ये नौके आहात आणि ही स्पर्धा संपन्न करत असताना आपला संघ आपण या मैदानावरती घेऊन आला. आपलं 2 शब्द सांगायचे आहेत. प्रशांतजी मांडवकर, तन्मय स्पोर्ट्स संघाचे संघमालक. सर, पहिला प्रश्न मी विचारतो, तुम्ही मॅच चालू असताना डगआउट मध्ये येऊन काय बसायचं आमच्या इथे? पहिला प्रश्न. सहज पण बाकीचं क्रीडांगण होतं मुख्य, पण इथे काय होतं? इथेच येऊन तुम्ही सामना जिंकायचा का? चला उत्तर द्या. आमच्याच समालोचक कक्षामध्ये आपण येऊन का बसायचं? म्हणून बसायचो. अच्छा, हे कान मंत्र दिलंय मला माहिती. आणि संपूर्ण टीम बाबत आता जे तुमच्यामध्ये आयकॉड होता आणि संपूर्ण टीम बाबत आता काय सांगशील दादा? काय वाटतंय? सर्वप्रथम दादाचे आभार. गोपी सावंत, टांगे. आणि आता संघ चॅम्पियन झालाय, तर काय वाटते, काय भावने असतील आणि काय शब्द असतील संघ आता चॅम्पियन झाल्यावरती? खूप आनंद होतोय. आणि हा MPL मानेवाडी प्रीमियर लीग एक घरेलू खेळाडूंना संधी देण्यासाठी ही स्पर्धा आयोजन केलं गेलं. ह्या संपूर्ण स्पर्धेबाबत आता काय बोलशील दादा? संपूर्ण स्पर्धा आणि काय नियोजन वगैरे? नियोजन खरंच छान आहे. धन्यवाद. मंडळ आभारी असेल तुम्ही आपले 4 शब्द आणि आपलं मनोगत व्यक्त केलं. अजून काय बोलायचं असेल? गणपती बाप्पा मोरया आणि चंडिका माते की जय. नक्कीच ग्रामदेवतेला आराधना धन्यवाद केली गेली. प्रशांत. त्यानंतर या स्पर्धेचा चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतोय तो बोलवणार. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतोय जय गणेश इलेक्ट्रिकल संघ. सर्व मान्यवरांच्या हस्ते आपलं चषक स्वीकारायचंय. ऑनलाईन स्वरूपामध्ये तुमच्याकडे कॅश पोहोचवली जाईल. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतोय जय गणेश इलेक्ट्रिकल. हॅलो, सर्व मान्यवरांनी जायचंय. चतुर्थ क्रमांकाचा मानकरी जय गणेश इलेक्ट्रिकल. जय गणेश इलेक्ट्रिकल चतुर्थ क्रमांकाचा मानकरी. रोख रक्कम 3000. तसेच चतुर्थ क्रमांकाचा मानकरी. तसेच तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतो तो गोपालकृष्ण मालगुण संघ. गोपालकृष्ण मालगुण संघ तृतीय क्रमांकाचा मानकरी. तृतीय क्रमांकाचा मानकरी गोपालकृष्ण मालगुण. रोख रक्कम 4000 आणि चषक देण्यात येत आहे. तृतीय क्रमांकाचा मानकरी गोपालकृष्ण मालगुण संघ. रोख रक्कम 4000 आणि आकर्षक चषक ऑनलाईन स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत रोख रक्कम पोहोचवली जाईल. तृतीय क्रमांकाचा मानकरी. त्यानंतर तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय तो रुद्रा स्पोर्ट मालगुण संघ. तृतीय क्रमांकाचा मानकरी. रोख रक्कम 7000 आणि आकर्षक चषक देऊन गौरवण्यात येत आहे. तृतीय क्रमांकाचा मानकरी रुद्र स्पोर्ट्स. सर्व खेळाडूंनी यायचंय आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते हे चषक स्वीकारायचंय. हे चषक दिलं गेले आपल्याला कैलासवासी सागर कृष्णा पालकर यांच्या स्मरणार्थ श्री शेखर कृष्णा पालकर यांच्याकडून हे देण्यात आलंय. तृतीय क्रमांकाचा मानकरी रोख रक्कम असेल 7000. रुद्र स्पोर्ट मालगुण. आणि त्यानंतर रुद्र स्पोर्ट संघाचा संघनायक. रुद्र स्पोर्ट संघाचा संघनायक
आपलं मनोगत व्यक्त करायचंय. रुद्र स्पोर्ट सुमित संगनायक. नक्कीच सुमित अंतिम सामन्यापर्यंत नक्कीच धडक मारली होती, परंतु पराजयाच्या शाईला जायला लागलंय. काय सांगशील या स्पर्धेबद्दल? चंडिका मित्रमंडळ आयोजित मानेवाडी प्रीमियर लीग स्पर्धा आयोजित झाली आहे. आम्हा या गावातील खेळाडूंना तुम्ही इथे खेळण्याची जी संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्याबद्दल मंडळाचे खूप खूप आभार. आणि त्यांच्याकडनं अशीच या स्पर्धा दरवर्षी घडत राहू हीच गणपतीचरणी माझी प्रार्थना असेल. आणि आम्हा गावातल्या खेळाडूंना इथे मोठा मंच उभा करून दिल्याबद्दल मानेवाडी टीमचे स्वागत, तसेच चंडिका मित्र मंडळाचेही स्वागत. धन्यवाद सुमित, तुझे मनोगत व्यक्त केले त्याबद्दल. त्यानंतर जय गणेश इलेक्ट्रिकल संघाचा मयूर पाटील यांनी देखील यायचंय. नक्कीच GPL ची स्पर्धा देखील खेळली गेली, त्यानंतर MPL ची स्पर्धा देखील या मैदानावरती खेळली गेली. आणि आपले युट्यूबर मित्र सुंदर माझं कोकणचे सर्व अमोलजी मयूर पाटील आपल्याला जोडले गेले. तर नक्कीच काय सांगशील मयूर या स्पर्धेबद्दल? चंडिका मित्रमंडळ गणपतीपुळे मानेवाडी आयोजित भव्य प्रीमियर लीग मानेवाडी प्रीमियर लीग ह्या ओव्हरऑल सर्व सामन्यांबद्दल किंवा आयोजनाबद्दल सांगायचं झालं तर पिंटू, मी माझ्या टीमकडून गोपाळकृष्ण टीमकडून असेल किंवा आत्ता ज्या टीममधून खेळलो तर त्या टीमकडून तुझे प्रथमतः आभार मानतो. कारण कसं आहे, GPL स्पर्धा तू भरवतोस किंवा ही जी मानेवाडी प्रीमियर लीग भरवतोस, प्रत्येक जे सामने खेळवले जातात किंवा हे जे आयोजन करणं खरंच सोपं काम नाही. कारण यामागे तुमची जी मेहनत आहे, कठोर मेहनत ही दिसून येते. आणि आणखीन एक सांगू इच्छितो, GPL स्पर्धा सगळ्यात मोठी आपण मानू शकतो किंवा आहेच, पण त्याहून मी प्राधान्य देतो तर तुझ्या या मानेवाडी प्रीमियर लीगला. कारण इथे प्रत्येक खेळाडूंचा विचार जाणीवपूर्वक केला जातो आणि प्रत्येक खेळाडूला इथे चांगल्या प्रकारे खेळण्याची संधी मिळते. ती कुठेतरी GPLला मिळत नाही. कारण GPLला सगळे स्टार प्लेयर असतात आणि कुठेतरी लोकल जो प्लेयर असतो तो कुठेतरी कोपऱ्यात फिरवून फिल्डिंग करत असतो. GPL स्पर्धा नक्कीच मोठी आहे, त्याबद्दल दुमत नाही, पण मानेवाडी प्रीमियर लीग माझ्या मते त्याहून नक्कीच मोठी स्पर्धा आहे. कारण लोकल खेळाडू इथे खेळत असतो. तर आणखीन तुझ्या आयोजनाबद्दल आणि नियोजनाबद्दल सांगायचं झालं तर शब्द कमी पडतील. कारण खरंच तुम्ही सगळे जे ही टीम वर्क करता किंवा सगळेजण एकत्र येऊन हे जे मैदान बनवलेत ना, अप्रतिम, खरंच सुंदर असं मैदान बनवलं आहे. आणि सर्व खेळाडूंना जी इथे खेळण्याची तू संधी उपलब्ध करून दिलीस ना, त्याबद्दल तुझ्या खरंच मी अक्षरशः शतशः ऋणी राहीन किंवा आभार मानतो. आणि ही तू स्पर्धा अशीच कंटिन्यू ठेवून व दरवर्षी असाच चांगल्या पद्धतीने या स्पर्धेचं आयोजन करशील अशी माझ्याकडून तुला शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद मयूर. त्यानंतर आणि नक्कीच आमचे आधारस्तंभ नक्कीच तयारच असतात. किशोरजी गुरव यांच्याकडून नक्कीच पुढच्या वर्षीसाठी देखील बक्षीस डिक्लेअर केलं गेलं की पुढच्या वर्षी आपण हे चषक दिलेत, म्हणजे फलंदाज गोलंदाज ते वस्तू स्वरूपामध्ये पुढच्या वर्षी आपल्याला ते स्पॉन्सर केले जातात. गणेश कृपा ट्रॅव्हल्स आणि चंडिका निवास यांचे सर्व किशोरजी गुरव यांच्याकडून. नक्कीच मित्रांनो, GPLचं देखील बघितलं तर आपण प्रत्येक खेळाडूसाठी फॅन दिला गेला होता, तसंच कुठेतरी या IPL साठी देखील पुढच्या वर्षी सहकार्य मोलाचं असेल. लगेचच गोपाळकृष्ण मालगुण संघाचा बिपिन याच्याकडे जाऊया आपण. मनोगत व्यक्त करायचं. बिपिन, काय सांगशील या स्पर्धेबद्दल आणि या मैदानाबद्दल? सर्वप्रथम आपले विजयी संघाचं गोप्याचं सर्वांचं वगैरे एक नंबर आहे. मला ही संधी दिली इकडे. आभार.
थँक्यू. धन्यवाद बिपिन. कारण मित्रांनो बिपिनचं सांगायचं झालं तर नक्कीच आपल्या गणपतीपुळ्यामधील वेस्ट बे हॉटेल असेल तिथे कामानिमित्त नक्कीच बाहेर गावाहून आलेत, परंतु आपण या पंचक्रोशीमध्ये यांना आपण प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न करतो. कारण खेळ आहे, खेळाची आवड कुठेही जाऊ शकते. जरी माणूस कामावर असेल तरी देखील मैदानावरती उतरताना दिसतो, कामावरती दांडी मारून. तसेच बिपिन असेल, एका बाजूला माझ्या संघामध्ये सुशांत असेल, त्यानंतर दया मोडक असेल, हे खेळाडू देखील मैदानावरती खेळताना दिसत आहेत. कारण ही खेळ भावना आहे आणि आवड आहे क्रिकेटची. म्हणून लगेचच जाऊया अंतिम चषकाकडे. आणि नक्कीच प्रशांतजी मांडवकर यांचे सहकारी जय गणेश मित्रमंडळ कणकर कोर आग्रेवाडी इथून मान्यवर या चषकासाठी आलेत. कारण प्रशांतजी मांडवकर यांचा संघ होता आणि अंतिम चषकावरती नाव कोरलं गेलं. मित्रांनो लगेच मैदानामध्ये यायचं. नक्कीच रत्नागिरीवरून इकडे आलेत, नक्कीच उशीर झाला असेल. पिंटू दादा, जय खंडकर कोण म्हणजे जवळपास एकदम लांबचा संघ चांदरेच्या पुढे, आणि ते खास करून त्या गावामध्ये लग्न देखील करून आलेत. आणि खास करून या स्पर्धेमध्ये सर्वांचं वेलकम बॅक. पुढे इथे सरचं स्वागत असेल. या MPL मानेवाडी प्रीमियर लीग मध्ये सर्व मायबाप जे खेळाडू दाखल झालेत, अगदी खंडकर कोंड या गावातून आलेल्या सर्वांचं या क्रीडा नगरीमध्ये सरचं स्वागत असेल. ओटिओ पिंटू, चला जाऊया. लगेचच सहकारी आल्यानंतर लगेच मानेवाडी प्रीमियर लीग पर्व पहिलाच अंतिम विजेता ठरतोय तो तन्मय स्पोर्ट गणपतीपुळे. ओमकार, येस, जिथे जाहीन तिथे उद्या नावात दर्शन असणार. विक्रांत सावंत मालिकावीरचा मानकरी ठरला, त्याचा नावाचा धमकम या तालुक्यात या पंचक्रोशीमध्ये वाजणार. चला सर्व मान्यवरांच्या हस्ते अंतिम रणजिता, अंतिम मेगा फायनलचा महाविजेता संघ, ज्याला या स्पर्धेमध्ये अगदी शेवटच्या सामन्यापर्यंत कुणी हरवू शकलं नाही संघ, ओनली किंग मेकर तन्मय स्पोर्ट गणपतीपुळे. तन्मय स्पोर्ट सर्व खेळाडू ना विनंती करेन चला क्रीडांगणाच्या दिशेने. तन्मय स्पोर्ट द चॅम्पियन मानेवाडी प्रीमियर लीग पर्व पहिलं द चॅम्पियन संघ ओनली तन्मय स्पोर्ट गणपतीपुळे. हॅलो हॅलो. थँक्यू डीजे. आणि संपूर्ण स्पर्धा ही पार पडली आणि हा कार्यक्रम ही स्पर्धा इथेच संपली म्हणून आपण जाहीर करूया आणि सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा देऊया आणि इथेच या स्पर्धेचा अंतिम दिवस साजरा करूया. तर सर्वांसाठी ही स्पर्धा खूप महत्त्वाची ठरली. स्पर्धेचा अंतिम विजेता संघ आपण पाहायला तन्मय स्पोर्ट वॉटर स्पोर्ट संघ, आणि स्पर्धा पण इथे पार पडली म्हणून घोषित करूया. आणि सर्व स्पर्धा आजच्या संपल्या असेल. इथून माझे 20 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.